मध्ये मनपूर्वक स्वागत. जागते मना मनात भिडते एका सुरात जय जय महाराष्ट्र हो दुमदुमते हीच घोषणा शिवसेना शिवसेना एकनिष्ठ वचनबद्ध क्रांती भले युद्ध आणू आम्ही सूरज हृदयातून हीच भावना शिवसेना शिवसेना एकजूट एक संघ हॅलो. वैभववाडी कणकवली देवगड मतदारसंघाचे सन्माननीय आमदार, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब यांचं या ठिकाणी व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. आज माजी खासदार निलेश राणे यांचा आज शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश होतोय. शिवसेनामध्ये या कुडाळ मालवण मतदारसंघ हा महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गटाला सुटलेला आहे आणि आज याच कुडाळच्या मटांगणावर निलेश राणे यांचा शिवसेनेत प्रवेश होतोय. आपल्यासोबत बाळा चंद्रकर आहेत, ठाण्याचे नेते आहेत आणि त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. साहेब, आज निलेश राणे यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय, काय तुमची प्रतिक्रिया? आज संपूर्ण शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. कारण कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून धनुष्यबाण हा चिन्ह आणि आपल्या शिवसेनेतून हा उमेदवार संघ सोडावा म्हणून विनंती केली होती. तर आमच्या जिल्हाप्रमुख सन्माननीय आंग्रे साहेब आणि सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन मुख्यमंत्र्यांनी आधी सर्वप्रथम हा शिवसेनेसाठी मतदारसंघ सोडला आणि त्यानंतर आज आम्हाला सक्षम असा उमेदवार दिल्यामुळे सर्व शिवसैनिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. एक राणे कुटुंबातलं पुन्हा एकदा एक कुटुंबातला सदस्य हा शिवसेनेमध्ये येतोय आणि तब्बल 2005 नंतर आज पुन्हा एकदा स्वगृही परततोय. एक बडा नेता हा शिवसेनेत येतोय. कशा पद्धतीची या नेत्याचा उपयोग होईल आणि कशा पद्धतीचं वातावरण आहे? राणे कुटुंबियांना शिवसेना जुनी नाही. सन्माननीय नारायण राणे साहेबांनी शिवसेना उभारली होती आणि जेव्हा निलेश राणे साहेबांनी परवा मीटिंग दिली, त्यांचं डिक्लेअर झालं, तेव्हाही त्यांनी सांगितलं की धनुष्यबाणमध्ये आज आम्ही प्रवेश करतो आहे, शिवसेनेत प्रवेश करतो आहे. तर त्यांनी त्या गोष्टीचं स्वागत केलं आणि आज सन्माननीय शिंदे साहेबांनी हे बाळासाहेबांच्या शिवसेनेतून आणि मुख्य शिवसेनेतून हे धनुष्यबाण पेलवलं आहे. त्यामुळे खरोखरच आनंदाचं वातावरण आहे. जिल्ह्यात शिवसेनेला 2 जागा मिळाल्यात, काय सांगा? जिल्ह्यात शिवसेनेला 2 जागा मिळाल्या आणि दोन्ही जागेवर आम्ही प्रचंड बहुमताने निवडून येऊ. एकंदरीत आता आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय आंग्रे साहेब आहेत. आंग्रे साहेब, निलेश राणे यांचा आज शिवसेनेत प्रवेश होतोय. आनंदाचं वातावरण आहे. मगाशी आमच्या निरीक्षकांनी सांगितल्याप्रमाणे आमची जी मागणी होती मुख्यमंत्र्यांकडे की ही सीट आम्हाला शिवसेनेच्या धनुष्यबाण निशाणीवर मिळावी, ती आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची आणि आमच्या सगळ्यांची मुख्यमंत्री साहेबांनी मागणी मान्य केली. द्वार शिवसेनेच्या तिकिटावर लढतोय याचा सगळ्यांना आनंद आहे. किती मताधिक्याने निलेश राणे निवडून येतील? कमीत कमी 1 लाखाच्या लीडने निवडून येतील असं सगळ्यांना अंदाज आहे. 1 लाखाच्या मताधिक्याने निलेश राणे निवडून येतील असा विश्वास आंग्रे साहेबांनी व्यक्त केलेला आहे. कुडाळ मालवणचे जिल्हाप्रमुख पावसकर साहेब आहेत. पावसकर साहेब, कशा पद्धतीने निलेश राणेंचा प्रवेश होतोय, काय उत्साह, कशा पद्धतीने? आनंदाचं वातावरण या जिल्ह्यात आहे आणि या ठिकाणी शिवसेना जोमाने वाढत आहे याचा खरा आनंद सर्व कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांना आहे. कुडाळ मालवण मतदारसंघात एकूण जे निलेश राणे उभे राहणार आहेत, समोर वैभव नाईक आहेत. कशा पद्धतीने हे आव्हान आहे आणि कशा पद्धतीने? काय नाही, 1 साईड आम्ही जिंकणार, 1 साईड. नुकताच या शिवसेनेत मालवणचे माजी नगराध्यक्ष आहेत आणि मालवण एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत ठाण्यामध्ये शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. साहेब, शिवसेनेत प्रवेश केला आणि तुम्ही प्रवेश केल्यानंतर आता निलेश राणे पण पाठोपाठ येत आहे, काय एकंदरीत? निलेश राणे हे राजकारणातले आमचे गुरु आहेत आणि त्यांचं जे काम आहे ते लहानपासून थोरापर्यंत सगळ्यांना भावणारं आहे आणि त्याच्यामुळे शिंदे सेनेत ते येतात. हे शिंदे सेनेचं महत्त्व त्याच्यापेक्षा जास्त वाढणार आहे, याच्यात काही शंका नाही, कारण त्याची कामाची पद्धत चांगली आहे, सगळ्यांनी घेऊन काम करतात. आपण ठाकरे गटामध्ये होता, या पक्षामध्ये मालवणचे नगराध्यक्ष राहिलेला आहात. एकूणच तिकडचं वातावरण आणि आता समोर असलेले वैभव नाईक पण आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. काय एकंदरीत आव्हान वाटतं तुम्हाला निलेश राणे आणि वैभव नाईक? आणि शिवसेना भाजप महायुती आहे सगळ्यांची, शिवसेना भाजप राष्ट्रवादी, त्याच्यामुळे महायुतीचे सगळे कार्यकर्ते त्यांचे ॲक्टिव्ह आहेत. त्याच्यामुळे
जिंकण्यात कुठलाही आम्हाला वाटत नाही की आम्हाला काही प्रॉब्लेम होतील म्हणून, कारण कार्यकर्त्यांची मोठी फळी या ठिकाणी आहे आणि त्याप्रमाणे सगळे काम करणार आणि नक्की ते विजयी होतील. मालवण शहरातून किती मताधिक्य आहे? मालवण शहरातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा प्रयत्न आमचा राहील आणि ते नक्की मिळेल यात काही शंका वाटत नाही. एकूणच निलेश राणे यांच्या या शिवसेना प्रवेशामध्ये कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. वैभव नाईक यांचं आपल्यासमोर आव्हान नसून निलेश राणे हे प्रचंड मताधिक्याने विजयी होतील अशा प्रकारचा विश्वास हा शिवसेना पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन साहिलसह कृष्णा डोलम, कोकण 7 लाईव्ह, कुडाळ. शिवाचे मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई सोडते असे मराठे आले मराठे आले मराठे आदिनाथ अशा शिवाचे मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून महायुतीच्या उपस्थित महायुतीच्या कार्यकर्त्यांसाठी सूचना आहे, आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. या ठिकाणी व्यासपीठावर युथ आयकॉन सन्माननीय निलेश राणे साहेबांचं आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करायचं आहे. शिवसेनेचा वाम आला. जागते मना मनात भिडते एका सुरात जय जय महाराष्ट्र हो. तुम ते हीच घोषणा शिवसेना शिवसेना. हॅलो, नमस्कार, सुस्वागतम. नमस्कार, आवाज येत नाहीये. भारत माता की, भारत माता की जय भवानी, जय भवानी, जय श्रीराम. धन्यवाद. 14व्या विधानसभेच्या निमित्ताने आज महायुतीच्या महामेळाच्या निमित्ताने उपस्थित सर्वच महायुतीचे पदाधिकारी आणि आपण सर्व उपस्थित कार्यकर्त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत होत असलेल्या या महामेळाव्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहतात. आपल्या सर्वांचं आणि या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि सर्व मीडियाचे प्रतिनिधी या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आणि आजच्या या महामेळाव्याच्या
प्रथम पर्वाला आपण सुरुवात करत आहोत. या महामेळाव्याला सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब काही वेळातच या ठिकाणी उपस्थित होतील. सन्माननीय माजी मुख्यमंत्री आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार सन्मान नारायणराव राणे साहेब हे देखील या मेळाव्याला काही वेळातच उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी सन्माननीय निलेशजी राणे साहेब, आमदार सन्मान नितेश राणे साहेब आणि सर्व प्रमुख पदाधिकारी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. या मेळाव्याला सुरुवात करण्यापूर्वी मी विनंती करेन, आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित सर्व कार्यकर्ता बंधू भगिनी आणि उपस्थित सर्व या ठिकाणी कुडाळ मालवण मधील जनता आहे, या जनतेला या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी मी विनंती करेन. कुडाळ तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन सन्माननीय दीपक नारकर यांनी आपल्या ओघवत्या वाणीने आजच्या या मेळाव्याची सुरुवात करावी. सन्माननीय दीपक नारकर. हॅलो. महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री नामदार उदयजी सामंत साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. महायुतीच्या वतीनं सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीनं नामदार उदयजी सामंत साहेब यांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. नमस्कार. आपण सर्वांनी हात उंचावून या ठिकाणी घोषणा द्यायची आहे. भारत माता की वंदे. महाराष्ट्र राज्याचं आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुद्रा करून आजच्या या महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या या मेळाव्याच्या निमित्ताने या मंचकावर उपस्थित असलेले या महायुतीचे उद्योग मंत्री आदरणीय सामंत साहेब, कणकवली देवगड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय नितेशजी राणे साहेब, या मंचकावर उपस्थित असलेले सर्व शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व आदरणीय पदाधिकारी आणि या मेळाव्याच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व बंधू आणि भगिनींनो, येत्या 20 नोव्हेंबरला या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी संपन्न होत आहेत. आणि या पार्श्वभूमीवर या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ मालवण या मतदारसंघामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पहिलीच या ठिकाणी ही मुख्यमंत्री महोदयांची आणि सर्व मंत्री महोदयांची या ठिकाणी सभा संपन्न होत आहे. गेले कित्येक वर्ष आपण या ठिकाणी या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण बघतो की या विधानसभा मतदारसंघामध्ये विरोधी पक्षाचा या ठिकाणी आमदार होता. गेले 14 सालापासून ते आजपर्यंत 24 सालापर्यंत या ठिकाणी या आमदाराने कोणत्याही प्रकारचं काम या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी केलेलं नाही. या विधानसभाच्या मतदारसंघामध्ये रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, अनेक प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, अनेक मूलभूत गरजा असतील,
या सर्व गरजांकडे या दुर्लक्ष करणारा आमदार म्हणून जर कोण असेल तर या विधानसभेचा जो आज विद्यमान आमदार आहे तो या ठिकाणी दुर्लक्षित असलेला असा हा आमदार आहे. आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक वारसा मिळालेला आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे. आपण या ठिकाणी जर बघितलं तर या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 3 विधानसभा मतदारसंघ येतात. एका विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व आदरणीय दीपकजी केसरकर साहेब या ठिकाणी करतायत. त्यांच्या मतदारसंघामध्ये 3 तालुके येतात. दुसऱ्या बाजूला आदरणीय नितेशजी राणे साहेबांचा मतदारसंघ आहे, त्यांच्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी 3 तालुके येतात. कणकवली असू देत, देवगड असू देत, नाही तर वैभववाडी असू देत. आपण सर्वांनी या ठिकाणी दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये एकदा जाऊन पाहावं की गेल्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या शेजारच्या आमदारांनी कशा पद्धतीने या ठिकाणी आपला विकास केला, आपला मतदारसंघ एका उंचीवर नेऊन ठेवला. हे आपण सर्वांनी या ठिकाणी दोन्ही मतदारसंघामध्ये या ठिकाणी जाऊन पाहावं. त्यांच्याही मतदारसंघामध्ये एक तालुका या ठिकाणी सागरी तालुका म्हणून या ठिकाणी मिळतो. तुम्ही जाऊन बघा, आदरणीय नितेशजी राणे साहेबांनी असू देत किंवा आदरणीय केसरकर साहेबांनी असू देत, या ठिकाणी सागरी तालुक्यामध्ये या ठिकाणी 5 स्टार हॉटेल आणलीत. अनेक गरजूंना, अनेक या ठिकाणी जे आपले या ठिकाणी बांधव आहेत, बहिणी आहेत, या ठिकाणी नोकऱ्याच्या संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. आमच्याही मतदारसंघामध्ये सागरी तालुका आहे मालवण. तुम्ही सांगावं मालवण वासियांनी आणि कुडाळ वासियांनी कोणती प्रगती या ठिकाणी झाली. गेल्या 10 वर्षामध्ये इथल्या स्थानिक आमदाराने हा मतदारसंघ मागे नेण्याचं काम केलेलं आहे. नुसता 10 वर्षामध्ये मागे नाही तर 20 वर्षानं हा मतदारसंघ मागे गेलेला आहे. आणि ही आता येऊन वेळ टेपलेली आहे की आज येणारा 20 तारीखला 20 नोव्हेंबरला हा माजी आमदार इथला झाला पाहिजे. ही आपली सर्व कुडाळ आणि या ठिकाणी मालवण वासियांची जबाबदारी आहे की या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने आपण सर्वांनी या ठिकाणी निलेशजी राणे साहेबांना या ठिकाणी विजयी करायचा आहे. तुम्ही जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या ठिकाणी कुडाळ तालुक्यामध्ये मनोसंतोष गड येतो, रांगणागड येतो. या रांगणागडावर या मनोसंतोष गडावर या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये या आमदारानं जरी रांगणागड बुदरगड तालुक्यामध्ये जरी असला तरी या सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं, महाराष्ट्र राज्यामधनं सगळे जे येतात त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामधनं पर्यटक जातात. एकही या ठिकाणी योजना, एकही या ठिकाणी काम, या ठिकाणी कोणतेही काम या इथल्या स्थानिक आमदारांनी केलेलं नाही. माझी आपली बांधवांना सगळ्यांना विनंती आहे, हे गतिमान सरकार आहे. आदरणीय शिंदे साहेबांच्या या ठिकाणी नेतृत्वाखाली आपण काम करताना, एक महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वजण काम करताना एक गतिमान सरकार म्हणून या ठिकाणी आपण या ठिकाणी बघतो. या महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक योजना या ठिकाणी शिंदे साहेबांनी आणल्या. या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजना असू देत, भाग्यश्री योजना असू देत, महिला उद्योजिका योजना असू देत, सुकन्या योजना असू देत, जननी योजना असू देत, प्रधानमंत्री मातृवंदना योजना असू देत, अनेक योजना या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आदरणीय शिंदे साहेबांनी, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजित दादा असतील यांच्या नेतृत्वामध्ये अनेक योजना आणल्यात. आणि हा मतदारसंघ आपल्याला सुजलाम सुफलाम बनवायचा असेल, हा मतदारसंघ एक महाराष्ट्र राज्यातील दर्जेदार मतदारसंघ बनवायचा असेल तर येत्या निवडणुकीमध्ये धनुष्यबाण या चिन्हावर आपण सर्वांनी मतदान देऊन आदरणीय निलेशजी राणे साहेबांना या ठिकाणी प्रचंड मताने या ठिकाणी निवडून देऊया. आणि हा मतदारसंघ एक आदर्श मतदारसंघ म्हणून महाराष्ट्रामध्ये गणला जाईल अशी मी खात्री बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सन्माननीय दीपक नारकर. आपल्या ओघवत्या आणि खणखणीत अशा शैलीत ही दमदार सुरुवात झाल्यानंतर आपल्या राज्याचे लाडके उद्योगमंत्री आणि रत्नागिरीचे पालकमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब या निमित्ताने इथे उपस्थित आहेत. मी त्यांचं स्वागत करण्याची विनंती सन्माननीय संजय आंग्रे जिल्हाध्यक्ष यांना करेन की सन्माननीय उदय सामंत यांचं स्वागत या निमित्ताने करावं. आणि उदय सामंत साहेब यांना पुढच्या दौऱ्याला जायचं असल्याने त्यांना या ठिकाणी स्वागतानंतर आपल्या सर्वांना संबोधित करण्याची विनंती देखील मी या निमित्ताने करत आहे. सन्माननीय आमदार नितेशजी राणे साहेब, सन्माननीय नितेशजी राणे साहेब, सन्माननीय शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष संजयजी आंग्रे आणि सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सन्माननीय उदय सामंत यांचं स्वागत होते.
धन्यवाद. यानंतर मी विनंती करतो सन्माननीय उदयजी सामंत. कुडाळ मालवण मतदारसंघाच्या विराट सभेसाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले आम्हा सर्वांचेच नेते आदरणीय निलेशजी राणे, विधिमंडळातील माझे सहकारी, कणकवली मतदारसंघाचे आमदार माननीय नितेशजी राणे, व्यासपीठावर उपस्थित असलेले महायुतीचे सर्व सन्माननीय ज्येष्ठ पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवा पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, काही वेळातच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब या व्यासपीठावर उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या समवेत राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि माजी केंद्रीय मंत्री आदरणीय राणे साहेब देखील उपस्थित राहणार आहेत. परंतु आजची गर्दी बघितल्यानंतर दोन्ही राणे विधानसभेमध्ये असतील याची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्याला झालेली आहे. माननीय नारायण राणे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांना अल्प कालावधी कामासाठी मिळाला. परंतु त्या 6-7 महिन्याच्या कालावधीमध्ये या सिंधुदुर्ग जिल्ह्याला खऱ्या अर्थानं जर विकासाची गंगा कोणी आणली असेल तर ती राणे साहेबांनी आणली. आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकत निलेशजी असतील, नितेशजी असतील, या सिंधुदुर्ग जिल्ह्याची, कोकणाची आणि महाराष्ट्राची सेवा करतायत. हे आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं आहे. आज मला देखील मनापासूनचा आनंद आहे की या मतदारसंघामध्ये आता परिवर्तन होणार आहे. मला इथल्या सगळ्या मतदारांना एक हात जोडून विनंती करायची आहे की परिवर्तन करत असताना थोड्या मतानं करू नका. अशा पद्धतीनं परिवर्तन करा की पुढच्या 5 वर्षानंतर फॉर्म भरण्याचं धाडस देखील या मतदारसंघात आपल्या विरोधकांचं होणार नाही. अशा पद्धतीनं मताधिक्य हे महायुतीच्या उमेदवाराला असलं पाहिजे. आज महायुतीच्या सरकारनं माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली अनेक चांगले निर्णय हे महाराष्ट्राच्या जनतेला अर्पित केलेले आहेत. आणि त्याच्यातला सगळ्यात महत्वाचा निर्णय म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आज नितेशजींना देखील अनुभव असेल की ज्या वेळी आम्ही आता प्रचारासाठी काही भेटीगाठीसाठी गावामध्ये जातो त्यावेळी महिलांच्या चेहऱ्यावरचं असलेलं हास्य हेच आम्हाला आशीर्वाद आहेत आणि हेच आम्हाला मताधिक्यापर्यंत पोहोचवणार आहेत याची देखील आम्हाला सगळ्यांना खात्री आहे. कारण ज्या महिला भगिनीला संसार चालवत असताना माझ्या स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष झालं तरी चालेल, परंतु माझं कुटुंब सुस्थितीत असलं पाहिजे, माझा नवरा चांगल्या परिस्थितीमध्ये असला पाहिजे, माझी मुलं चांगल्या पद्धतीनं शिकली पाहिजेत, माझे सासू सासरे देखील अतिशय चांगल्या आरोग्यानं सुदृढ असले पाहिजेत, ही भूमिका महिला भगिनीची असते. आणि वेळ प्रसंगी ती स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष करते. आणि म्हणून या योजनेला मी कधी सहकार्य म्हटलं नाही, या योजनेला कधी मी मदत म्हटलं नाही. तर मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या माझ्या महिला भगिनी जी आमची संस्कृती पाळतात, जे आपलं कुटुंब सांभाळतात, यासाठी महाराष्ट्र शासनानं दिलेलं हे त्यांना बक्षीस आहे. आणि या बक्षिसामध्ये खंड पाडण्याचं काम काँग्रेस, उबाठा आणि महाविकास आघाडी करते. महिला भगिनींनी हा देखील विचार केला पाहिजे की ज्यावेळी ही योजना सुरू झाली त्यावेळी पहिल्यांदा कोर्टामध्ये कोण गेलं, हायकोर्टानं आपल्या बाजूने निकाल दिल्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये कोण गेलं, आणि सुप्रीम कोर्टानं निकाल दिल्यानंतर देखील मागच्या 15 दिवसापूर्वी देखील ही योजना बंद व्हावी, ती महिला भगिनींपर्यंत पोहोचू नये यासाठी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांचा एक कार्यकर्ता हायकोर्टामध्ये पुन्हा गेला होता. पण आपली योजना एवढ्या ताकदीची आहे की सन्माननीय न्यायालयानं देखील सांगितलं
की महाराष्ट्रातल्या महिलांच्या आर्थिक उन्नतीसाठी जरी योजना आणली असेल तर ही न्यायालय देखील बंद करणार नाही आणि अशा पद्धतीनं काँग्रेसला फटकारण्याचं काम आपल्या न्यायालयाने देखील केलं. मला महिला भगिनींना एक विनंती करायची आहे की ज्या सरकारनं तुमच्यासाठी ही योजना आणली आणि ही योजना बंद करण्याचं काम काही लोक करण्याचा प्रयत्न करतायत तर त्यांना या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून धडा शिकवला पाहिजे. आज नागपूरचे एक आमदार आहेत, त्या आमदारांनी जाहीरपणानं सांगितलंय की यदा कदाचित काँग्रेसचं सरकार आलं, येणार नाही हे सोडून द्या, पण यदा कदाचित काँग्रेसचं जर सरकार आलं तर पहिला आम्ही काय करू, तर पहिला आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि म्हणून काँग्रेस म्हणजेच उभाठा आहे, उभाठा म्हणजेच काँग्रेस आहे आणि हे दोन पक्ष म्हणजे शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. हे महिला भगिनींनी आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. युवकांना देखील रोजगार देण्यासाठी महायुतीनं काम केलंय, वरिष्ठांना देखील न्याय देण्यासाठी, आरोग्याची सुविधा देण्यासाठी सरकारनं काम केलंय. 75 वर्षावरच्या वरिष्ठांना एसटीचं तिकीट आम्ही माफ केलंय, 50% महिलांसाठी तिकीट माफ केलंय. या सगळ्या योजना ज्या आहेत या महाराष्ट्राच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी, मतदारसंघातल्या जनतेसमोर पोहोचवण्याची जबाबदारी सगळ्या शिवसेनेच्या, भाजपच्या आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे. आणि मला असं वाटतं की काही चिंता करण्याची आवश्यकता नाही. काही लोकांनी योजना बंद पाडण्याचा जरी प्रयत्न केला असला तरी 35 दिवसानंतर जेव्हा निकाल लागेल तेव्हा महायुतीचं सरकार पुन्हा एकदा सत्तेवर येईल, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी पेटून उठून काम केलं पाहिजे. आणि राणेंना आक्रमक प्रचार करण्याची सवयच आहे, त्यांना त्याच्यामध्ये मार्गदर्शन करण्याची काही आवश्यकता नाही. पण आज ज्या पद्धतीनं आपण ह्या ठिकाणी जमलाय, आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की मुख्यमंत्री महोदय येतील, निलेशजींच्या बाबतीतला निर्णय ते जाहीर करतील. नितेशजींचं जर तिकीट इथं फायनलच झालेलं आहे, केसरकर साहेबांचं देखील तिकीट फायनल झालेलं आहे. या हजारोंच्या संख्येनं आज आपण जर निश्चय केला तर या तिन्ही मतदारसंघात समोरच्याचं डिपॉझिट जाऊ शकतं, एवढी ताकद आपल्या सगळ्यांची आहे. पण राणे साहेब व्यासपीठावर नाहीत, परंतु राणे कुटुंबातले 2 राणे इथे आहेत, म्हणून माझा तुमच्या बाबतीतला एक अभ्यास सांगतो. कदाचित तुमच्या हातावरच्या रेषा थोड्या उलट्या आहेत. ज्यांना ज्यांना तुम्ही मदत करता, ज्यांना ज्यांना तुम्ही मदत करता ते अशा निवडणुकींच्या वेळी चांगले गुण तुम्हाला दाखवतात. थोडा मला देखील हाच अनुभव आहे, परंतु सिंधुदुर्गातली जनता तुमच्या बरोबर आहे, सिंधुदुर्गातले मतदार तुमच्या बरोबर आहेत. आणि म्हणून लोकसभेला देखील काही लोकांनी जी स्वप्न पाहिली होती ती 1 लाख मताचं मताधिक्य सिंधुदुर्गवासियांनी राणे साहेबांना दिलं आणि काही लोकांचे मनसुबे धुळीला मिळाले. आणि म्हणून सिंधुदुर्गवासियांना नक्की काय करायचं हे माहिती आहे. माझं गाव देखील इथंच आहे, वेंगुर्ला. त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांना मी देखील जन्मापासून ओळखतो. परंतु मला असं वाटतं की राणे साहेबांनी जे काम केलेलं आहे त्याच्यानंतर नितेशजींना आणि निलेशजींना जपणं ही सिंधुदुर्गवासियांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पार पाडाल याची खात्री देखील आहे. अनेक वेळा आम्ही पत्रकार परिषदा बघत असतो, अनेक वेळा टीव्हीवरचे बाईट बघत असतो. काही लोक टोकाला जाऊन टीका करण्याचा प्रयत्न करतात, पण काही लोकांनी हा विचार केला पाहिजे की आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात कोणामुळे झालेली आहे, आपल्या राजकीय जीवनाची उन्नती कोणामुळे झालेली आहे, आपल्या राजकीय जीवनामध्ये पैसा कोणामुळे आलेला आहे. हे जर 2 मिनिटाचं मनन आणि चिंतन काही लोकांनी केलं तर त्यांच्या समोर, डोळ्यासमोर फक्त नारायण राणे साहेबांचाच फोटो येईल, दुसरा कोणाचा येणार नाही. आपले संग्राम देसाई वकील आहेत, नितेशजी त्यांचं घर मी कधी बघितलं नव्हतं. मध्ये एकदा त्यांच्या घरी जाण्याचा योग मला आला. सिंधू रत्न काहीतरी त्या इमारतीचं नाव आहे. आणि त्यावेळी मी ऐकून होतो की राणे साहेब ज्यावेळी महसूल मंत्री होते त्याच्यानंतर मुख्यमंत्री झाले, पण त्यांचं सिंधुदुर्गवासियांवर प्रेम किती आहे. तर ज्यांच्या बरोबर राणे साहेबांनी काम केलं, ज्यांनी राणे साहेबांबरोबर काम केलं त्यांना मुंबईमध्ये घर असावं ही संकल्पना महाराष्ट्रातल्या पहिल्या नेत्यानं कोणी मांडली तर ती नारायण राणे साहेबांनी मांडली. आता टाळ्या वाजवल्या म्हणून त्याच्या पुढचं सांगतो. संग्राम देसाईंना मी विचारलं
इथं कोण कोण राहतात त्यांनी मला मनीषी यादी सांगितली. ए राहतो, राणे साहेबांचा फायदा घेतला पण तो आता राणे साहेबांबरोबर नाही. बी राहतो, त्याला राणे साहेबांचाच होता, तो राणे साहेबांबरोबर नाही. पण मला असं वाटतं कोण असलं आणि कोण नसलं याच्यापेक्षा ज्या भावनेनं राणे साहेबांनी त्यांना मदत केलेली होती ती सगळे सिंधुदुर्गवासियांना माहिती आहे. आणि म्हणून कोण तुमच्या बरोबर नसला तर तुम्हाला काय फरक पडेल असं मला देखील वाटत नाही. उलट नसलेले चांगले, जे तिकडे गेले ते चांगले. निलेशजी, तुमचा पायगुण एवढा चांगला आहे, एका रत्नागिरीतल्या माणसाला पण तुम्ही तिकडे पाठवून दिला आणि माझा मतदारसंघ मोकळा झाला. त्याच्यामुळे तुमच्या पायगुणात देखील चांगली ताकद आहे. आणि जे आपल्या बरोबर राहून घरभेदीपणा करतात त्याच्यापेक्षा समोर जाऊन राजकारण केलेलं त्यांचं कधीही चांगलं असतं. पण मला पूर्ण खात्री आहे की सिंधुदुर्गवासी याचा नक्की जाब त्यांना विचारतील आणि नुसता जाब विचारणार नाहीत तर तुमच्या मागे 20 तारखेला ठामपणानं मतदान रूपी आशीर्वाद घेऊन उभं राहतील ही खात्री या ठिकाणी मी बाळगतो. माझी एक मुंबईला कोकणवासियांची बैठक असल्यामुळं मला गोव्याला जाऊन मुंबईला जायचं आहे. म्हणून निलेशजींची, नितेशजींची परवानगी मागतो. परवानगी एवढ्यासाठीच मागतो, नाहीतर उद्या परत चौकड यायची. सामंत आले, 2 मिनिटं थांबले आणि निघून गेले. त्याच्यामुळं सामंत थांबलेले नाहीत. सामंत हे राणेंबरोबरच आहेत आणि सामंत आणि राणे आता थांबणार नाहीत हा शब्द त्या सिंधुदुर्गवासियांना मी देतो. पुन्हा एकदा निलेशजी, तासाभरानं इथं काय घडणार आहे मला माहिती आहे, परंतु तो अधिकार मुख्यमंत्री महोदयांचा आहे. पण भविष्याच्या 20 तारखेसाठी आपल्या सगळ्यांच्या वतीनं जशा नितेशजींना मी शुभेच्छा दिलेल्या आहेत तसा मी निलेशजींना देखील शुभेच्छा देतो. आणि जर ट्रेननं जायचं म्हटलं तर तुम्ही कुडाळमध्ये बसा, नितेशजी कणकवलीमध्ये बसतील, भैया राजापूरमध्ये बसतील, मी रत्नागिरीमध्ये बसेन, शेखर निकम चिपळूणमध्ये बसतील आणि योगेश कदम हे खेडमध्ये बसतील. एक मतदारसंघ मी जाणीवपूर्वक टाळला, जो निवडून येईल महायुतीचा त्याला आपण सगळ्यांनी मिळून विमानानं घेऊन जायचं आहे म्हणून गुहागर शिल्लक ठेवला होता. त्याच्यामुळे सगळेच्या सगळे मतदारसंघ हे महायुतीचे असतील आणि महायुतीचं काम करत असताना शिंदे साहेबांच्या, देवेंद्रजींच्या, अजितदादांच्या आणि राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळेच उमेदवार फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील याची खात्री बाळगतो. आपल्या सगळ्यांची परवानगी मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सन्माननीय सामंत साहेब. सामंत कधी थांबणार नाहीत, पण राणे कधी कोणाला थांबणार देणार नाहीत आणि थांबणार पण नाहीत. यानंतर मी विनंती करतो सन्माननीय राणे साहेबांची धडाडती तोप म्हणून ज्यांना सिंधुदुर्गवासी सगळे ओळखतात असे आमचे सावंतवाडीचे लाडके सन्माननीय संदीपजी कुडतरकर यांनी आपल्या रोखोक शैली त्यामध्ये उपस्थितांना मार्गदर्शन करावं. सन्माननीय संदीप कुडतरकर. आजच्या या होऊ घातलेल्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाचे उत्सव मूर्ती असलेले सिंधुदुर्ग जिल्ह्याचे तरुण नेतृत्व, आमचे मार्गदर्शक निलेशजी राणे साहेब, कणकवली मतदारसंघाचे आक्रमक आणि धडाडीचे आमदार आदरणीय नितेश राणे साहेब, जिल्हा बँकेचे अध्यक्ष माझे मित्र सहकारी मनीष दळवी, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष माझे मित्र अशोकजी दळवी, शिवसेनेचे अध्यक्ष माझे मित्र संजय आंग्रेजी, व्यासपीठावर असलेली सर्व जाणती आणि कर्तृत्ववान मंडळी, काही क्षणातच मुख्यमंत्री आणि राणे साहेब या व्यासपीठावर येणार आहे. आता उदय सामंत म्हणाले त्याप्रमाणे होणाऱ्या कार्यक्रमाचं आम्ही सुतोवाच करू शकत नाही. तो कार्यक्रम झाल्यावर मुख्यमंत्री तो जाहीर करतील. पण मी निलेशजींना शुभेच्छा देतो की कुडाळ मालवणची जनता भाग्यवान आहे की निलेशजींसारखा एक आक्रमक, तरुण आणि अभ्यासू युवक तुम्हाला मिळालेला आहे. लक्षात घ्या, येणारी निवडणूक ही स्थित्यंतराची आहे. ह्या जिल्ह्याने राणे कुटुंबियावर प्रचंड प्रेम केलं.
आमच्यासारखे कार्यकर्ते राणे कुटुंबियावर एवढे प्रेम करतात की माझ्या लेखी जर दैव कोण असेल तर राणे साहेब आहेत. हे का प्रेम राणे साहेबांनी या जिल्ह्याला दिलं. कालची लोकसभेची निवडणूक घ्या, पुणे 2-3 महिने झाले, तुम्ही सर्वांनी हैराणून आपल्या नेत्याला दिल्लीमध्ये पाठवलं. राणे साहेबांच्या ऐवजी कुणीही उमेदवार असता तर निवडून आला नसता, पण तुमच्या मेहनतीवर राणे साहेब भरघोस मतांनी निवडून आले. एवढं प्रेम तुम्ही जिल्ह्याने या राणे कुटुंबियांवर केलं आणि त्याच पद्धतीने राणे कुटुंबियांनी सुद्धा या जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांवर प्रेम केलं. मी आज 2005 सालापासून राणे कुटुंबियांच्या जवळ आहे. राणे साहेबांनी आणि राणे कुटुंबियांनी इथल्या प्रत्येक नागरिकाला सन्मान दिला, कार्यकर्त्याला मान सन्मान दिला. सिंधुदुर्गच्या जनतेला सन्मानाने ताटमानेने जगायची ताकद दिली, एक ईर्ष्या दिली. हे फक्त राणे कुटुंबीय संबंध महाराष्ट्रात करू शकतात. आम्ही गेली 20 वर्ष राणे साहेबांच्या बरोबर फिरत असताना, महाराष्ट्रात फिरत असताना ह्या आपल्या सुपुत्राची काय ताकद आहे, काय वलय आहे, हे आम्ही अनुभवतोय. निलेश राणेंबरोबर, निलेश राणे जेव्हा 2009 मध्ये पहिल्यांदा खासदार झाले, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला पहिला मान मिळाला. देशातला सगळ्यात तरुण खासदार जर कोणी दिला असेल तो तुम्ही दिला, निलेश राणेंच्या रूपाने दिला. आणि ह्या तरुण खासदारांनी तिथे संसद गाजवली. आजही या जिल्ह्यामध्ये जे पंतप्रधान सडक योजनेचं जे जाळं दिसत आहे त्याचं 100% श्रेय निलेश राणेंनाच द्यावं लागेल. एक खासदार म्हणून त्यावेळी मनमोहन सिंगांकडून निलेश राणेंनी ते करून घेतलं. झारा पत्री देवी रस्त्याचा हायवेचा जर मुहूर्त कोणी केला असेल तो निलेश राणेंनाच श्रेय द्यावं लागेल. ते काम निलेश राणेंनीच केलं आहे. टेलिफोनचं जर जाळं पूर्णपणे विणलं असेल ते काम कोणी केलं, निलेश राणेंनीच केलं. ते श्रेय निलेश राणेंनाच द्यावं लागेल. असा एक तरुण नेतृत्व आज तुमच्या समोर विधानसभेला आपण महायुतीच्या माध्यमातून उभा करतोय. खरोखर कुडाळ मालवणवाले यांचं भाग्य आहे. ज्याला राजकारणाची जाण आहे, माणुसकीचं प्रेम आहे आणि गरिबाची कणव आहे, असा हा नेता आहे. आम्ही निलेशजींवर प्रचंड प्रेम करतो. ही तरुण युवा ही सगळी निलेशजींवर प्रेम करते. दोस्तीसाठी स्वतःचं काळीज काढून देणारा माणूस आहे. साधी राणी उच्च विचारसरणी असलेला एक उच्च विद्या विभूषित नेता. स्वतः डॉक्टर आहे, PhD झालेला, पण कधी आपल्या नावासमोर डॉक्टर ही पदवी त्यांनी लावली नाही. सर्वसामान्यातल्या तुमच्या आमच्यातला तुमचा भाऊ, तुमचा मुलगा ह्या पद्धतीने काम करणारा हा तरुण आहे. आणि अशासाठी मी तुम्हाला सांगतो, उद्या आमदार म्हणून 5 वर्ष तुमच्यासाठी हा मतदारसंघाचा कायापालट केल्याशिवाय निलेश राणे राहणार नाही. ज्याचा जन्मच त्या राजकीय कुटुंबात झालाय, ज्यांच्यावर समाजसेवेचे संस्कार झाले आहेत. आम्ही यांच्याबरोबर फिरत असताना जाणवलं, राणे साहेब असतील, नितेशजी असतील, निलेशजी असतील, कधी त्यांनी म्हटलं नाही की मी नेता आहे, मी साहेब आहे, मी मंत्री आहे. नेहमी सांगितलं आम्हाला इथपर्यंत आणलं आमच्या सिंधुदुर्गच्या जनतेने आणलं. या लोकांनी आम्हाला इथे दिलं आणून, आणि त्यांनी कधीही स्वतःची शेकी मिरवली नाही. हा त्यांचा मोठेपणा आहे. आमच्या साऱ्या का कार्यकर्ता एक पद मिळालं तर आम्ही 2 इंच जमिनीपासून उंच होऊन चालतो, पण जमिनीवर राहिलेले समाजासाठी वाहून घेतलेली ही कुटुंब आहे. मला त्यांचा अभिमान आहे. आज मला सांगा, निलेशजींबद्दल जर बोलायला गेलो किंवा राणे कुटुंबियांबद्दल बोलायला गेलो तर इथे दिवस अपुरे पडतील. इतकी जंत्री माझ्याकडे आहे, मी इतका अभ्यास केलाय. आम्ही काँग्रेसच्या मुशीत वाढलेले कार्यकर्ते. आम्ही खरे तर राणे साहेबांच्या शिवसेनेचे तेव्हाचे विरोधक, पण ज्यावेळी 2005 मध्ये राणे साहेब आले काँग्रेसमध्ये, त्या दिवसापासून आजपर्यंत राणे साहेबांचा एक कार्यकर्ता, कडवा समर्थक म्हणून मी राणे साहेबांबरोबर आहे. आमच्यासाठी काही मोठं नाही, आमच्यासाठी आमचा देव फक्त नारायण राणे, कारण जो जनतेसाठी धावून येतो.
आम्हाला दगडातला मूर्तीतला देव कधी पावला नाही, पण राणे साहेब पावले. सकाळी 7 वाजल्यापासून रात्री 2 वाजेपर्यंत अहो रात्र जनतेची सेवा करणारे, जनतेची गाणी ऐकून घेणारे असं हे कुटुंब आहे. काय नाही केलं हो जिल्ह्यासाठी? या जिल्ह्यात राणे साहेबांनी काय नाही केलं? माझा सवाल जाहीर आहे विरोधकांना, आमने सामने या, आमच्या एका व्यासपीठावर या आणि लेखाजोखा मांडूया राणे साहेबांचं काम आणि तुमचं काम. राणे साहेबांनी फक्त शासकीय योजना राबवल्या नाहीत. इथे पडव्याला मेडिकल कॉलेज काढलं राणे साहेबांनी. कोणासाठी काढलं? 700 कॉटचं हॉस्पिटल काढलं. कुणासाठी काढलं? आजपर्यंत तुम्ही देशात बघितलं असेल, महाराष्ट्रात बघितलं असेल, जी मेडिकल कॉलेज, जी हॉस्पिटल झालेली आहेत ती सरकारी जमिनीवर झालेली आहेत. पण महाराष्ट्रातलं एकमेव राजकीय व्यक्तिमत्व राणे साहेब, ज्यांनी स्वतःतल्या खिशातल्या पैशांनी जमीन घेऊन तिथे हॉस्पिटल निर्माण केलं की माझ्या शेतकऱ्याचा मुलगा तिथे MBBS झाला पाहिजे, माझ्या गोरगरीब सामान्य शेतकऱ्याला तिथे औषधोपचार मिळाले पाहिजे. 2-3 वर्षापूर्वी कोरोना सारखं मोठं भयानक संकट आलं. तुम्हाला मागे जाऊन थोडी आठवण करून देतो, कारण आपली कोकणी माणसं आपण पटकन सगळं विसरून जातो. आमचा तुमचा सगळ्यांचा स्वभाव एकच आहे, पण का आठवण करून देतो सांगतो. त्यावेळी कोरोनाचं संकट आलं. संबंध महाराष्ट्रात रत्नागिरी, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्हा ह्या डेथ रेट मध्ये सगळ्यात जास्त असलेले जिल्हे होते. त्यांचं सरकार होतं. उद्धव साहेब ठाकरे राणे साहेबांच्या हॉस्पिटलला परवानगी देत नव्हते. कोरोनाचे पेशंट ऍडमिट करायला, तपासायला राणे साहेबांना परवानगी देत नव्हते. शेवटी राणे साहेबांनी झगडून परवानगी घेतली आणि ते हॉस्पिटलमध्ये कोरोनाचे पेशंट ऍडमिट झाले, म्हणून हजारो लोक आमच्या जिल्ह्यातले जगले. मी उदाहरणं देऊ शकतो, नावं देऊ शकतो. मी सावंतवाडीतले जवळजवळ 25-30 जणांचे प्राण वाचवले आहेत, त्या हॉस्पिटलमुळे वाचवले आहेत. कोणासाठी केलं? हे आपल्या सामान्य जनतेसाठी राणे साहेबांनी केलं. इथे इंजिनिअरिंग कॉलेज काढलं. कुणासाठी काढलं? आज अभिमान वाटतो, तिथे शिकलेली मुलं आमची आज विविध पदांवर नोकरी करतायत. किती उदाहरणं देऊ. काल जेव्हा मुंबईत मेट्रो पहिली सुरू झाली तेव्हा त्याचे चालक होते ते राणे साहेबांच्या कॉलेजचे SSPM चे विद्यार्थी होते. ज्यावेळी टीव्ही वाल्यांनी त्यांची मुलाखत घेतली तेव्हा त्या मुलांनी सांगितलं, आम्ही राणे साहेबांच्या कॉलेजमध्ये शिकलो म्हणून आज आम्ही इथपर्यंत आलो. दुसरं उदाहरण देतो. अशी अनेक उदाहरणं आहेत, पण तुम्हाला परिचित असलेली इथले बाजार समितीचे माजी सभापती बाळू कुबल यांचा मुलगा यांच्या कॉलेजमध्ये शिकला. आज एका परराष्ट्र कंपनीत मुंबईला नोकरी करतो. 1 लाख रुपये पगार आहे. सांगा ना केवढी सुबत्ता आणली राणे साहेबांनी. 1 लाख रुपये आपला तरुण तिथे मुंबईत पगार घेतो. कुठे शिकला? राणे साहेबांच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये शिकला. हे काम राणे साहेबांनी उभं केलं. वृद्धाश्रम काढलं सांगव्याला. आज आमच्याकडे वृद्धाश्रमात एवढी गर्दी असते, वेटिंग लिस्ट आहे. का काढलं? स्वतःच्या खर्चाने राणे साहेब चालवतात. एकही संस्था शासकीय याच्या चालवत नाहीत. सगळ्या संस्था स्वतःच्या खिशातून चालवतात. महिलांना रोजगार मिळावा म्हणून आमच्या वहिनी साहेब सौभाग्य होतंय. नीलम वहिनीनी इथे महिला भवन काढलं. ओसरगावला जाऊन बघा, तिथे किती महिला तिथे काम करतायत. लोणची, पापड, सर्व प्रकारची पिठं, सगळी सरबत तिथे तयार होतात आणि मुंबईच्या मोठ्या मॉलमध्ये जाऊन विकली जातात. हे काम त्या कुटुंबाने उभं केलं आहे आणि तुम्ही त्यांच्यावर आरोप करता. अरे तुम्ही एक तरी बालवाडी काढली सांगावी. राणेंवर टीका करणाऱ्या कोणत्याही नेत्याला माझं जाहीर आव्हान आहे, तुम्ही एक तरी काढलेली बालवाडी आम्हाला दाखवा. मी उद्यापासून तुमच्या समोर नतमस्तक होतो. मग एवढं काम करणाऱ्या माणसाशी आपण पाठी उभं राहायचं नाही तर काय करायचं? अनेक किस्से आहेत. नितेश राणेंनी कोरोना काळामध्ये स्वतः कोल्हापूरवरून
O2 CO2 सिलेंडर आणून लोकांना दिले. सावंतवाडीची गोष्ट सांगतो. सावंतवाडीच्या कॉटेज हॉस्पिटलमध्ये CO2 संपले. तिथले डॉक्टर अभिजित चितारी म्हणून तेव्हा डॉक्टर होते, त्यांनी मला फोन केला, संदीपजी जरा नितेशजींना सांगा आम्हाला सिलेंडर द्यायला, सरकारी कोट्यातून आम्हाला सिलेंडर मिळत नव्हते. मी नितेशजींना फोन केला. नितेशजी म्हणाले काळजी करू नका, मी व्यवस्था करतो. 12 पेशंट व्हेंटिलेटरवर होते, ऑक्सिजनवर 12 पेशंट. डॉक्टर म्हणाले 12 पर्यंत सगळे जाणार. मी उघड्या डोळ्याने बघू शकत नाही. नितेशजींनी तिथून सिव्हिल सर्जनला फोन लावला, आपल्या पद्धतीने पाठवले सिलेंडर, आणि शासनाचे सिलेंडर आले. त्याचा पहिला हा कोटा जर कोणाला दिला असेल तर सावंतवाडीच्या कॉटेज हॉस्पिटलला पाठवला. 12 पेशंट वाचले. हे काम केलेल्याचं आम्ही कौतुक नाही करायचं, आणि त्या कुटुंबावर तुम्ही आरोप करता. निश्चित करा, राजकारण म्हणून आरोप करा, मुद्द्यावर चर्चा करायची प्रत्येकाला अधिकार आहे. राणे कुठे चुकले असेल निश्चित तुम्ही टीका करा, पण व्यक्तिगत टीका का करता हे मला समजत नाही. मग राणेने कोणाचा चहा तरी पिला, कोणाकडे 5 पैसे तरी मागितले? उलट राणेंचा हात असा आहे नेहमी, सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 12-1 वाजेपर्यंत दादांच्या घरी लाईन लागलेली असते. किती दादा मदत करतात मी इथे सांगत नाही, पण हे काम राणे कुटुंबीय करतात. चिपळूणला पूर आला, तुम्हाला सांगतो मी निलेशजींबरोबर होतो म्हणून हे बोलवू शकतो अधिकारवाणीने. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना चिपळूणला पूर आला, सगळ्या घरात दारात चिखल भरला. हा तरुण युवक टेम्पोच्या ट्रक आणि टेम्पो घेऊन त्या प्रत्येक घरात स्वतः जाऊन चटया वाटल्या, धान्य वाटलं, स्वतः दिलं. स्वतःच्या खर्चातून, कुठचीही शासकीय यंत्रणा नव्हती. आणि जेव्हा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हेलिकॉप्टरने हे करायला आले, पाहणी करायला, त्यांच्या बरोबर असलेले भास्कर जाधव एका महिलेच्या अंगावर गेले. एका पूरग्रस्त गरीब महिलेला अद्वैतत्व शिवीगाळ केली. YouTube वर तो व्हिडिओ आहे, जाऊन बघा. अरे हा तरुण काय संबंध नसताना त्या चिपळूणमध्ये त्या गुडबगावर चिखलात उभा राहून जलसेवेचं काम करतो. निलेश राणेंना चिपळूणला उभं राहायचं नव्हतं. फक्त त्या मतदारसंघाने मला मतदान केलं आहे. मी त्या मतदारसंघाचा माजी खासदार आहे, माझं ते दायित्व आहे, म्हणून निलेशजींनी तिथे मदत केली. काय गरज होती? रत्नागिरीमध्ये भाजीपाल्यापासून दुधापर्यंत सगळं करोनाच्या काळात पोचवलं. ज्या वेळी ह्या जिल्ह्यावर नैसर्गिक आपत्ती आली, संपूर्ण कोकण पट्ट्यात राणे कुटुंबीय सोडून कोणी मदतीला आला नाही. वस्तुस्थिती आहे ही आपल्याला मानावी लागेल, स्वीकारावी लागेल. आपण काय करतो? खोट्या प्रचाराला बळी पडतो. हे काही न करता फक्त खोटं बोलतात आणि खोटी स्वप्न दाखवतात आणि मतं मिळवतात. मला एक सांगावं, एवढं काम करून, निस्वार्थीपणे काम करून, जनतेचा जनता म्हणजे माझं कुटुंब हे जर सांभाळून ही लोक जर काम करत असतील तर आपण यांच्या मागे उभं राहणार नाही तर कोणाच्या मागे राहणार? ह्या फसवेगिरी करणाऱ्यांच्या मागे उभे राहणार? कोणताही प्रसंग येऊन दे आणि त्यांच्या कानावर जाऊन दे, पहिला धावत जर कोण येत असतील, निलेशजी राणे असतील, नितेशजी असतील, दादा असतील किंवा हे तमाम कार्यकर्ते असतील, यांच्या पठडीत तयार झालेला प्रत्येक कार्यकर्ता हा अंगार आहे. कोणत्याही संघर्षाच्या वेळी हे पाठीमागे कार्यकर्त्याच्या आणि जनतेच्या ठाम मध्ये उभा राहिलेले आहेत. निलेश राणे हा वाघाचं काळीज असलेला माणूस आहे, वाघाचं काळीज. अनेक संकट त्यांनी अंगावर घेतली, परिणामाची तमान आहे बघितली. आम्ही अनेकदा निलेशना सांगतो तुम्ही सबुरीने घ्या, नाही माझ्या स्वभावात नाही, ते त्यांच्या स्वभावात नाही. जे असेल ते रोखोक, तुम्हाला जे काय सांगणार ते समोर सांगणार, मागून बोलणार नाही. तुमचं काय करायचं ते समोर करणार. अशा स्वभावाचा तुम्हाला उद्या आमदार मिळणार आहे. माझी तुम्हाला फक्त विनंती आहे, 20 तारीख पर्यंत तुम्ही प्रत्येक क्षण निलेशजींसाठी द्या. येणारी 5 वर्ष निलेश राणे तुमच्यासाठी आपला वेळ देतील, एक आमदार म्हणून वेळ देतील. ज्या दिवशी निलेश राणे आमदार होतील ना,
त्या दिवशी तुम्हाला अभिमान वाटेल की माझा मुलगा आमदार झालाय, माझा भाऊ आमदार झालाय. प्रत्येक घरातला माणूस म्हणेल मी आमदार झालो आहे. दादा केंद्रात मंत्री होते, आम्हाला एवढं मोठं पण वाटायचं की दिल्ली आमच्यापासून फार दूर होती. दिल्लीला जायचं म्हटलं तर फार मोठं नियोजन करायला लागायचं सगळं. दादा केंद्रात मंत्री झाल्यानंतर दिल्ली आमच्यापासून फक्त 2 तासाच्या अंतरावर आली. का आली? की माझा माणूस, माझा नेता तिथे बसलाय. दिल्लीच्या तख्तावर माझा नेता बसलाय. नितेश राणे आमदार झाले, आम्हाला आमदार झाल्यासारखं वाटलं. अनेकदा आम्ही सांगितलं आम्हाला आमदार होण्याची गरज नाही, नितेश राणे आमदार म्हणजेच आम्ही आमदार आहे. त्याच्या पुढे 2 पावलं जाऊन उद्या निलेशजी जर आमदार झाले तर हा कुडाळातला प्रत्येक कार्यकर्ता आमदार झाल्यासारखा आहे. तुम्हाला आज दिसून सांगतो. आता राणे साहेबांवर अनेक जण टीका करतात. काही जण राणे साहेबांना सोडून गेले. ज्या लोकांना राणे साहेबांनी घडवलं, ज्या लोकांना अन्नाला लावलं, ज्या लोकांचं आयुष्य राणे साहेबांनी निर्माण केलं, जे कुठेतरी अडगळीत पडलेले होते, ज्यांना भविष्य नव्हतं, ते राणे साहेबांनी टिळा लावल्यामुळे नेते झाले. दगडाला शेंदूर लावून राणे साहेबांनी त्यांना देव बनवलं आणि ते लोक आज राणे साहेबांवर घराणेशाहीची टीका करतात. मी परवाच्या दिवशी त्या युट्यूबवर वाचलं की एकाने टीका केली की राणेंना घरातच सगळी पाहिजे, मुलगा आमदार, बाप खासदार. मी एक कार्यकर्ता म्हणून, या सिंधुदुर्गचा नागरिक म्हणून अभिमानाने सांगतो, आम्हाला अभिमान आहे कारण ते लोकांसाठी तेवढं करतायत, दुसरा कुणीही करत नाही. रात्री 2 वाजता गेला तरी निलेश राणेंचं तुम्हाला पत्र मिळणार. रात्री 2 वाजता गेला तरी नितेश राणेंचा पोलीस स्टेशनला फोन जाणार, हॉस्पिटलला फोन जाणार. हे काम हे लोक करतायत. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत. एक भावनिक गोष्ट सांगतो निलेशजींबद्दल, कदाचित निलेश राणेंना माहीत नाही, ती वस्तुस्थिती आहे, काळजाला हात घालणारी गोष्ट आहे. सावंतवाडीचा आमचा एक मित्र, राणे साहेबांचा कट्टर कार्यकर्ता संजय विरुनोडकर म्हणून, कदाचित निलेशजींना ती माहीत नाही गोष्ट किंवा लक्षातही नसेल, पण आमच्या काळजाला ती चिरून गेली. संजय विरुनोडकर म्हणून सावंतवाडीचा आमचा एक राणे समर्थक, राणे साहेबांचा कट्टर कार्यकर्ता, त्याचा मुलगा, एकुलता एक मुलगा, अचानक त्याला कॅन्सर डिटेक्ट झाला. त्यांनी मुंबईत घेऊन गेला मुलाला, कुठच्या तरी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला. हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केल्याच्या नंतर डॉक्टर त्याला म्हणाले कॅन्सर आहे, ह्याला तुम्हाला लीलावती हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागेल. त्याला लीलावती हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केला. 15-20 दिवस राहिला तो. 20 लाख रुपये बिल झालं. परिस्थिती एवढी नव्हती, एकुलता एक मुलगा, 15 दिवस ऍडमिट आहे, एवढा खर्च आला. दुर्दैवाने तो पोरगा दगावला. मला वाटतं 12-15 वर्ष वय असेल त्याचं. दुर्दैवाने पोरगा दगावला. आकाश कोसळलं त्या बापावर, कारण 6 महिन्यापूर्वीच त्याच्या बायकोचं हार्ट अटॅकनी निधन झालं होतं. 6 महिन्यापूर्वीच. सांगा काय अवस्था झाली असेल. इकडे मुलाचं लीलावतीमध्ये शव आहे, 6 महिन्यापूर्वी बायको गेली आहे. तो बाप आणि त्याच्या मुली 2 त्या हॉस्पिटलमध्ये ओक्साबोक्सा रडत होती. एका मुलीने राणे साहेबांना फोन केला, राणे साहेबांना कथन केली. राणे साहेब म्हणाले तू काळजी करू नको. निलेशजी घरी नव्हते. राणे साहेब म्हणाले मी व्यवस्था सगळी करतो. शव उद्या सावंतवाडीला न्यायचं आहे म्हणून त्यांनी डॉक्टराला विनंती केली, माझ्या मुलाचं शव माझ्याकडे द्या, मला सावंतवाडीला घेऊन जायचं आहे. तुम्हाला सांगतो, डॉक्टर म्हणाले पहिले पैसे भरा. पैसे भरल्याशिवाय बॉडी ताब्यात देता येणार नाही. ही सत्य घटना आहे. संजय विरुनोडकरला कधीही तुम्ही विचारू शकता. आणि बॉडी अडवून ठेवली. दुसऱ्या दिवशी सकाळी ही गोष्ट निलेश राणेंना समजली. हा तरुण तडक उठला आणि लीलावतीमध्ये गेला. लीलावतीमध्ये डॉक्टरच्या केबिन मध्ये खुर्ची घालून बसला. का त्याचा देह तुम्ही देत नाही आहे?
पैसे भरायचे, पैसे भरू आम्ही, पहिली आधी बॉडी डिस्पॅच करा. एक दिवस झाला मृत्यू होऊन, निलेश राणे तिथे बसले, पैशाची व्यवस्था मी म्हणाले. ते शव निलेश राणेने बसून पॅक करून घेतलं आणि सावंतवाडीला पाठवून दिलं. सांगा कोण करेल? घरातला माणूस तरी करेल? हे कुठेतरी काळजात राहणाऱ्या गोष्टी आहेत, काळजात राहणाऱ्या. निलेशची नाही माहित नसेल, दिवसाला असे कितीतरी गोष्टी करत असतात. पण हे कोणतरी माझ्या घरातला माणूस मला मुंबईत आधार आहे, ही आपली उद्या काळाची गरज आहे. मुंबईत मी कोणाकडे जाणार? एक उदाहरण देतो, माझं घरातलं उदाहरण देतो. मध्ये युनिव्हर्सिटीचा फ्रॉड झाला, युनिव्हर्सिटीचे रिझल्ट थांबवले गेले. माझी मुलगी आर्किटेक्चरच्या दुसऱ्या वर्षाला होती, गोल्ड मेडल मध्ये होती, आणि त्या ऑनलाईन मध्ये काहीतरी फ्रॉड झाला. ते म्हणाले आम्ही ऍव्हरेज रिझल्ट देणार. ऐकणार की गोष्ट आहे, ऍव्हरेज रिझल्ट देणार असे त्या माझ्या मुलीच्या कॉलेजमधल्या, बळीराम हिळे कॉलेजमधल्या 5-6 मुलींचे मेरिट मधल्या अडकवून ठेवले रिझल्ट. आणि तिला सांगितलं तू परीक्षेलाच बसली नाही. पोरगी रडू लागली. मेरिट मध्ये असलेली गोल्ड मेडलिस्ट पोरगी, तू परीक्षेला बसली नाही, काय करावं मुलीनी? दुसरीची मुलगी असती तर आत्महत्या केली असती. मला फोन केला, रडत सांगितलं पप्पा असं असं घडलेलं आहे, आमच्या 8-10 मुलांचे रिझल्ट ठेवलेले आहेत, आम्ही तुम्हाला रिझल्ट देऊ, ऍव्हरेज पास म्हणून देऊ. मेरिट मध्ये 90%, 95% मिळवणारी मुलं. मी काही केलं नाही. मी नितेशजींना फोन केला, नितेशजींना सांगितलं असं असं आहे. नितेशजी मला म्हणाले सकाळी त्यांना पाठवा माझ्याकडे. मी नितेश राणेंच्या ऑफिस मध्ये घरी पाठवलं जुहूला. नितेशजींनी त्या मुलांच्या बरोबर आपले 2 माणसं दिली. 2 माणसं दिल्याच्या नंतर ते युनिव्हर्सिटीमध्ये गेले. युनिव्हर्सिटीमध्ये जो रजिस्ट्रार होता तो पहिला दाद देईना. जेव्हा नितेश राणेंचं कार्ड असं टेबलावर ठेवलं, त्यांचा सन्मान सगळ्यांना बसवलं, मुलांना बसवलं. नितेश राणेंच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं जर इथे जेन्युइन खरा रिझल्ट देत नसाल तर अर्ध्या तासात आम्ही आमचा गुण तुम्हाला दाखवू. तुम्हाला आश्चर्य वाटेल, अर्ध्या तासात 95%, 98% मिळालेले, एकाला 95%. ही ताकद या राणे कुटुंबाची आहे. मग मला सांगा, अशा लोकांच्या आपण मागे राहणार की नुसत्या भाषणा थापक करणाऱ्यांच्या मागे उभे राहणार? अनेक किस्से आहेत, सांगितलं तर वाईट वाटेल, आश्चर्य वाटेल. खूप किस्से आहेत. मी दादांबरोबर 2005 पासून जे दिवस घालवले आहेत, प्रत्येक दिवशी एक नवीन अनुभव, जनसेवेचा अनुभव, माझे लोक केंद्रबिंदू मानून काम करणाऱ्या नेत्याचा अनुभव. अनेक नेत्यांबरोबर आम्ही काम केलं, काँग्रेसमध्ये असताना अनेक नेत्यांबरोबर केलं. पण राणे साहेब आणि राणेंचे सुपुत्र एवढं वेगळं नातं आम्ही कुठेच बघितलं नाही जे जनतेशी आहे. जनतेच्या हृदयावर राज करणारे आहेत. परत एक गोष्ट सांगतो, तुमचा मी वेळ घेतो कारण मला बॅटिंगच स्टँड बाय म्हणून दिलेली आहे, नाईट वॉचमनचं मला काम करायचं आहे. 2005 साली राणे साहेब जेव्हा काँग्रेसमध्ये आले, मी त्यावेळी काँग्रेसचा प्रदेश सरचिटणीस होतो. राणे साहेबांचा एक दबदबा होता, एक क्रेज होती. उदाहरण देतो मुद्दाम, माणूस काय असू शकतो हे बघतो. आम्ही राणे साहेबांचा दौरा मालवण शहरात जात होता. वाटेमध्ये एका कार्यकर्त्यांनी सांगितलं साहेब माझ्या हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे, 2 मिनिटं माझ्या हॉटेलला येऊन चहा घेऊन जा. राणे साहेबांचा ताफा थांबला. आम्ही चहासाठी तिथे उतरलो. मालवण मधली भरण नाक्यावरची ही गोष्ट आहे. तितक्या धावत धावत गोपी पालव म्हणून त्यावेळेचा तालुका अध्यक्ष धावत धावत राणे साहेबांकडे आला. चहाचा एक घोट घेतला होता आणि आम्ही चर्चा करत बसलेलो. मी होतो, समोर बाळू कुबल होते, आम्ही सगळी मंडळी होती, राजा दिली होता. तो गोपी पालव घाबऱ्या घुबऱ्या आवाजात येऊन म्हणाला साहेब जरा हॉस्पिटलला फोन लावा, विरणच्या एका शेतकऱ्याचा मुलगा सर्पदंश झालेला आहे आणि त्याला हॉस्पिटलमध्ये आणलेला आहे, पटकन फोन लावा जरा. राणे साहेबांचा विचार करा, 2005 मध्ये काय वलय होतं.
महाराष्ट्राचा एक दिग्गज नेता, महाराष्ट्राचा एक वादळ, एवढा दिग्गज नेता एक वादळ म्हणून राणे साहेबांकडे आक्रमक नेता म्हणून बघितलं जायचं. महाराष्ट्राचे मुख्य महसूल मंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री होते. एक घोट घेतलेला चहाचा कप राणे साहेबांनी तसाच तिथे आदळला. मी फोन नाही लावत, मी तुझ्या बरोबर येतो म्हणाले. आमचा सगळ्या गाड्यांचा ताफा मालवणच्या हॉस्पिटलकडे गेला. झाटे नावाच्या महिला वैद्यकीय अधिकारी होत्या. राणे साहेब येतात म्हटल्याबरोबर त्या बिचाऱ्या दरवाजातच आल्या. राणे साहेबांनी विचारलं, मुलगा कसा आहे? त्या महिला डॉक्टरांनी सांगितलं, साहेब सॉरी, माफ करा, मी त्या मुलाला वाचवू शकले नाही. साहेब म्हणाले, का वाचवू शकला नव्हता? इंजेक्शन नव्हती की काय नव्हतं? त्या महिला डॉक्टरांनी सांगितलं, साहेब आमच्या हॉस्पिटलला व्हेंटिलेटर नाही आहे. व्हेंटिलेटर असता तर पोरगा मी वाचवला असता. साहेब व्यथित झाले, स्तब्ध झाले. एक आक्रमक वादळी व्यक्तिमत्व असलेला नेता एका शेतकऱ्याच्या मुलासाठी हळहळताना आम्ही बघितलं, आमच्या डोळ्यांनी बघितलं. साहेब म्हणाले, या मुलाबरोबर कोण आलाय? ताबडतोब त्या गोपी पालवनी म्हणाले, वडील त्याचे रिक्षात बसलेले आहेत. वडिलांकडे गेले. राणे साहेबांनी रिक्षात त्या बापाला, म्हाताऱ्या शेतकरी बापाला कवटाळलं उराशी आणि म्हणाले, रडू नका, परमेश्वराची इच्छा होते, त्याचं आयुष्य तेवढं होतं. हा नारायण राणे तुमचा मुलगा आहे, अजिबात काळजी करू नका, मुलाची भूमिका मी वटवे. स्वतःच्या खिशातून काही पैसे गोपी पालवकडे दिले आणि सांगितलं, याचा अंत्यविधी वगैरे करा. ह्याला किती आणि भावंड आहेत आणि 1-2 भाऊ होते. हे सगळं झाल्यानंतर माझ्याकडे घेऊन या. ह्या पद्धतीने राणे साहेबांनी काम केलं. माझं आव्हान आहे जिल्ह्यातल्या पुढाऱ्यांना, कोण करतं एवढं? एक नाव सांगा, एक. सगळे शब्द मागे घेतो. ओ ह्या कुटुंबाने संसार उभे केले, संसार. अनेक लोकांना रोजगार दिला, तरी राणे साहेबांवर टीका, कुटुंबावर टीका. मग करायचं कुणासाठी? ती फक्त भाषण करायची, गोड गोड बोलायचं आणि इथून जायचं. या मतदारसंघात राणे साहेब 5 वर्ष आमदार होते. दुर्दैवाने अपघाताने पराभव झाला. मी तो अपघाताने म्हणेन, तो पराभव म्हणता येणार नाही. तेव्हा आम्ही राणे साहेबांना सांगायचो, साहेब जरा फिरूया. तेव्हा महाराष्ट्राचे प्रचार प्रमुख राणे साहेब होते. इथे प्रचाराला अजिबात फिरले नाही, संबंध महाराष्ट्र फिरत राहिले हेलिकॉप्टर घेऊन. थोड्या मतांनी पराभव झाला, 10,300 मतं, म्हणजे 5,000-6,000 मतं इकडे तिकडे गेली पाहिजे. नाहीतर हा मतदारसंघ एवढ्या उंचीवर नेऊन ठेवला असेल असता. मला सांगावं, ही चिपी विमानतळ तुमच्या मतदारसंघात आहे, कुडाळ मालवणमध्ये आहे. श्रेय घ्यायला सगळे आले. उद्धव ठाकरेंनी येऊन फीत कापली. कोणाचं श्रेय आहे? 100% नारायण राणेंचं श्रेय आहे. दुसरा कोणी सांगू शकत नाही. प्रत्येक गोष्टीत ह्या विकासाच्या पायाभरणीत राणे साहेबांचा हात आहे. कुडाळ आडाळीला आमच्या MIDC आणली. इथे तळाशीलला सीवर्ल्डचं काम राणे साहेबांनी हातात घेतलं. विरोध कोणी केला? विनायक राऊत आणि वेणूभाऊ नाईकने विरोध केला, म्हणून हा सीवर्ल्ड होऊ शकला नाही. नाहीतर ह्या मतदारसंघाचं चित्र बदललं असतं. ही परिस्थिती आहे आणि ती जर बदलायची असेल तर नियतीने तुम्हाला आज एक संधी दिलेली आहे. नियतीने अशी संधी दिलेली आहे की ज्या धनुष्यबाण चिन्हावर नारायण राणेंची राजकारणात ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एंट्री झाली, त्या धनुष्यबाण चिन्हावर विधानसभेमध्ये निलेश राणेंची एंट्री झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यासाठी तुम्हा सर्वांचं सहकार्य आम्हाला पाहिजे आहे. विकासाची गंगा जर तुम्ही 1990 पूर्वीचा सिंधुदुर्ग जिल्हा आठवून बघा, आमचा जन्म ह्या जिल्ह्यात. त्यावेळी अधिकारी सांगायचे, वरिष्ठ अधिकारी कनिष्ठ अधिकाऱ्यांना, जास्त गडबड केली तर बदली सिंधुदुर्गात करीन. आता जसं सांगतात गडचिरोलीला बदली करीन, त्यावेळी सांगायचे सिंधुदुर्गात बदली करीन. आज परिस्थिती काय आहे? इथे आलेला जे
अधिकारी जिल्हा सोडून जायला तयार नाही. इथे आलेला अधिकारी कधी जिल्हा सोडून जायला नाही. इतका निसर्ग संपन्न, नेतृत्व संपन्न असा हा जिल्हा आहे आणि त्याचं एकमेव नाव आहे नारायण राणे आणि कुटुंबीय. म्हणून आपल्याला त्यांच्या मागे ठाम मध्ये उभं राहायला पाहिजे. येणाऱ्या काळात तुम्हाला सांगतो, जर तुमच्या भविष्य भावी पिढीचं घडवायचं असेल, तुम्हाला जर तुमचा संसार उभा करायचा असेल, तर राणे कुटुंबियांशिवाय पर्याय नाही. जे सोडून गेले ते जाऊन दे. जे राणे साहेबांनी मोठे केले, आज राजन माजी आमदार म्हणून मिरवतात. अरे तुम्हाला आमदार केलं राणे साहेबांनी, काँग्रेसकडे मत नसताना सुद्धा आमदार केलं. कसं केलं आम्ही साक्षीदार आहोत. आणि अशा वेळी तुम्ही खाल्लेल्या घराचे वाशे मोजता, ज्या घराचं अन्न खाल्लं त्यांच्यावर टीका करता. राजकारण काय असून दे, तुम्हाला एक ब्रँड नेम दिलं राणे साहेबांनी दिलं. आज माजी आमदार नसता तर कोणीही विचारलं नसतं तुम्हाला, कुठच्याही पक्षाने विचारलं नसतं, कुठच्याही पक्षाने विचारलं नसतं. पण तुम्हाला नाव कुणामुळे मिळालं? राणे साहेबांमुळे मिळालं. हे विसरून तुम्ही आज त्याच्यावर टीका करायची नाही. टीका करा, माजी आमदार म्हणून लावू नका. माजी आमदार म्हणून तुम्हाला वलय प्राप्त झालं, म्हणून तुम्हाला कोणीतरी बोलवलं, कोणीतरी हातात शिवबंधन बांधलं, नाहीतर कुणी उभा केला नसता. ही वस्तुस्थिती आहे. मी आपला जास्त घेत नाही, कारण मुख्यमंत्री आणि राणे साहेब यायचा वेळ झालेला आहे. पुढे या निवडणुकीच्या माध्यमातून बोलत राहू, भेटत राहू. पण आज तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने जमलेले आहात. मला तर असं वाटतं की निलेशजींचा विजय आज निश्चित झालेला आहे, कारण एवढी संख्या इथे आहे. कधी कधी असं वाटतं ही जी प्रवेशाची सभा आहे ही विजयाची सभा आहे. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, या तरुणाच्या पाठीमागे उभे राहा. आपलं सोनं करण्याची एक संधी द्या. प्रत्येक गोष्टीला जबाबदार आम्ही असू. जर निलेशजी कुठे चुकले तर परत तुमच्या समोर मत मागायला उभा राहणार नाही, कधीच राहणार नाही. शब्दाला जागणाऱ्या या तरुणाच्या पाठीमागे उभे राहा, त्यांचे हात मजबूत करा आणि 23 तारीखला हा गुलाल निलेश राणेचा इथे उधळलाच पाहिजे. इथेच सभा घेऊ एवढी तुम्हाला विनंती करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद सन्माननीय कुडतरकर साहेब. ही विजयाची सभा आहे, ही संकल्पाची सभा आहे. सन्माननीय निलेश राणे साहेब यांच्या विजयाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सर्वजण जमलेलो आहोत. यानंतर मी विनंती करतो सन्माननीय अस्मिताताई बांदेकर यांना की त्यांनी आपल्या या ठिकाणी उपस्थित या सर्व जनसमुदायाला मार्गदर्शन करावं. नमस्कार. सर्व बंधू आणि भगिनींना माझा नमस्कार. खूप दिवसांनी आज एवढ्या मोठ्या सभेच्या समोर बोलण्याची संधी मिळते, त्यामुळे कृपया झालं तर मला सगळ्यांनी सांभाळून घ्या. आज या ठिकाणी आल्यानंतर व्यासपीठावर बघितलं, पाठीमागचा बोर्ड बघितला आणि लक्षात आलं की आपले आमदार, आज कुडाळ मालवण विधानसभेचे आमदार पाठीमागे बोर्डवर दिसत आहेत. सन्माननीय निलेशजी राणेसाहेब माजी खासदार, आणि मी तर म्हणेन की भावी आमच्या कुडाळ मालवणचे आमदार आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत. कणकवली विधानसभेचे आमदार सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, सिंधुदुर्ग बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीष दळवी, काही वेळापूर्वी या ठिकाणी येऊन गेलेले उद्योगमंत्री सन्माननीय सामंत साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, त्याचबरोबर त्यांचे सर्व पदाधिकारी, भाजपचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व बांधवांनो, भगिनींनो आणि बालमित्रांनो, पत्रकार बंधू. मगाशीच कोणीतरी सांगितलं की ही विजयाची सभा आहे असं वाटतंय. खरोखर विजयाची सभा असल्यासारखीच वाटते. 20 तारीखला मतदान आहे, अजून आपलं तिकीट डिक्लेअर व्हायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. तरी पण मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की 20 तारीखला 20 नोव्हेंबरला
मतदान आहे आणि योगायोगानं माझा वाढदिवस त्या दिवशी आहे आणि कदाचित आपल्यापैकी उपस्थित असलेल्या बऱ्याच जणांचा वाढदिवस असेल, कदाचित व्यासपीठावर आल्यांचा सुद्धा असेल. तुम्ही मला सगळ्यांनी जर एक गिफ्ट द्यायचं असेल तर सन्माननीय निलेश राणे साहेबांना मतदान करून ते एक गिफ्ट द्यावं अशी मी आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी विनंती करेन. बघा, पृथ्वी गोल आहे. मला इथे आल्यानंतर इतका आनंद झाला, केवढं मोठं धनुष्यबाण या ठिकाणी दिसलं, आजूबाजूला सगळे झेंडे दिसले धनुष्यबाणाचे आणि मला त्या 90 सालापासूनचा सगळा त्या ठिकाणचा इतिहास डोळ्यासमोर येऊ लागला. 98 साली मी सन्माननीय राणे साहेबांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. साहेबांनी 90 सालापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जे काम केलं, सामाजिक काम केलं, राजकीय काम केलं, भौगोलिक काम केलं, हे सगळ्यानंतर बघितल्यानंतर असं मला वाटलं की आपण जर पंचायत समिती सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य जर म्हणून निवडून येत असो तर तशा पद्धतीचं जर आपल्याला काम करायचं असेल, लोकांची सेवा करायची असेल तर ती राणे साहेबांच्या माध्यमातून त्यांनी जशी केली तशी आपण पण करावी ही इच्छा मनामध्ये बाळगून मी राणे साहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि तिथपासून आजपर्यंत 24 सालापर्यंत राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी काम करण्याची संधी मला बऱ्याच वेळेला मिळाली. आणि मग सन्माननीय निलेश राणे साहेब असू दे, सन्माननीय नितेश साहेब असू दे, ह्या लोकांनी तर ते बाळकडूच राजकारणाचं, समाजकारणाचं त्या ठिकाणी राणे साहेबांच्या माध्यमातून घेतलेलं आहे आणि मग त्यांचं काम सुद्धा त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आज या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू आहे. निलेश राणे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर 5 वर्ष ते खासदार म्हणून काम करत होते आणि हे खासदार म्हणून काम करत असताना संपूर्ण मतदारसंघामध्ये, मग तो कुठलाही, खरं तर वयानं त्यावेळेला ते लहान होते, कुठलंही काम असू दे त्या ठिकाणी धावून जाऊन ते काम करायचे. प्रसंग असे कितीतरी वेगवेगळे होते. मगाशी संदीप कुडतरकरनी या ठिकाणी बरंचसं त्यांच्या बाबतीत काय असेल ते तुम्हाला सगळ्यांना सांगितलंय. मला पण असे बरेच प्रसंग आठवतात. एकदा तर मी आता माझ्या मैत्रिणीला सांगत होती, एकदा तर आम्ही राजापूरला रेल्वे अडवायला गेलो होतो आणि सगळ्या महिला भगिनी सन्माननीय निलेश रायबांच्या बरोबर त्या रेल्वे रुळावरती जाऊन बसलो. रेल्वेची काय त्या ठिकाणी पुढे येण्याची हिंमत झाली नाही आणि त्या ठिकाणी राजापूरचा जो काही प्रश्न होता तो प्रश्न सोडवण्याचं काम सन्माननीय निलेश राणे साहेबांनी केलं होतं. म्हणजे असे बारीक सारीक सुद्धा जी काही कामं असतील ती कामं ह्या लोकांच्या माध्यमातून, सन्माननीय राणे साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण झालेली आपल्याला दिसून येत आहेत. आणि म्हणून आपण भविष्याचा विचार करत असताना आपलं सुद्धा जर हित जोपायचं असेल तर ह्या कुटुंबाच्या पाठीमागे सन्माननीय निलेश राणे साहेबांच्या पाठीमागे असणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं. 5 वर्ष खासदारकीच्या मध्ये त्यांनी काम केलंच, पण गेली 10 वर्ष ते खासदार नाहीत म्हणून कुठे गप्प बसले नाही. ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी काम करत असताना मीच खासदार या माध्यमातून त्यांनी त्या ठिकाणी काम जोमाने सुरू ठेवलं आणि गेली 2-3 वर्ष खरोखर मला आश्चर्य वाटतं. घर नाही, दार नाही, ऊन नाही, पाऊस नाही, हिवाळा नाही, जेवण नाही, अशा परिस्थितीत राहून ते काम करत असताना सिंधुदुर्ग, कुडाळ आणि मालवण मतदारसंघातल्या प्रत्येक गावागावामध्ये, प्रत्येक घरामध्ये जाऊन पोहोचण्याचं जर काम कोणी केलं असेल तर सन्माननीय निलेश राणे साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. मग कुठल्याही घरामध्ये कोणाचं अपघाती निधन होऊ दे, एखाद्याला डॉक्टरकडे जाण्याची गरज पडू दे, कोणाच्या घरामध्ये काही संसार चालत नसेल, चूल पेटत नसेल, अशा ठिकाणी असेल, कोणी शाळेला जाण्यासाठी विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी काही अडचणी असतील, अशा असंख्य अडचणींच्या वरती मात करण्याचं काम जर कोणी केलं असेल या 2 तालुक्यामध्ये तर सन्माननीय निलेश राणे साहेबांनी केलंय. आणि म्हणून मला आपल्याला सगळ्यांना विनंती करायची आहे की उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण त्या ठिकाणी त्यांनाच मतदान करून आपण त्यांना भरघोस मतांनी त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे आणि 23 तारखेला आपण त्यांना त्या ठिकाणी भेट द्यायची आहे. सन्माननीय राणे साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे. मला सांगायचं आहे की गेल्या 2 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये सरकार आहे युतीचं, एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून मुख्यमंत्री म्हणून कारभार चालत असताना तुमच्या आमच्या लोकांकडे, तुमच्या आमच्यासारख्या भगिनींकडे फार मोठं लक्ष त्या ठिकाणी तळागाळापर्यंत दिलेलं आपल्याला दिसून येईल. मग महिला भगिनी असू दे, बालकवर्ग असू दे, विद्यार्थी असू दे, त्या ठिकाणी तुमचे वारकरी बंधू असू दे, कितीतरी योजना, वयस्कर लोक असू दे, आरोग्यासाठी लाभ घेणारे असू दे, किती योजना जर आपण त्या ठिकाणी आणल्या असतील त्या लोकांनी तर आपल्याला घराघरापर्यंत ह्या योजना गेल्या. सगळ्यात महत्त्वाची योजना आजच मी सकाळी पेपर वाचत असताना असं वाचनात आलं की उद्याच्या ह्या निवडणुकीमध्ये
प्रत्येक येणारा उमेदवार, ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येणारा उमेदवार, निवडून येणारा उमेदवार ह्या महिला भगिनींच्या मतावरती निवडून येणार आहे. कारण महाराष्ट्रामध्ये पुरुषांच्या पेक्षा महिलांचं मतदान त्या ठिकाणी जास्त आहे. आणि म्हणून मला सांगावं असं वाटतं, महिला भगिनींनो, ह्या सरकारच्या माध्यमातून ज्या काही योजना आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, ज्याचा आपण लाभ घेतलेला आहे, तो डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी आपण काम करावं अशी मला आपल्याला सगळ्यांना विनंती करायची. लाडकी बहीण योजना, खरं सांगावं, प्रत्येकाच्या घराघरामध्ये ही योजना त्या ठिकाणी जाऊन पोचली. मी एक उदाहरण सांगेन, एक अगदी 8-10 दिवसापूर्वीचं उदाहरण आहे. मी एका हॉस्पिटलमध्ये असंच एका माझ्या पेशंटला बघायला गेलेलं आहे आणि बाजूच्या त्या टेबल कॉटवरती आणखीन एक पेशंट महिला या कुठल्या तरी कोचऱ्या वगैरे भागातली होती. आणि त्या बाईने मला बघितल्यानंतर मला ती म्हणाली की ह्या बायको, माझ्या सुनेचं ऑपरेशन झालंय, आयुष्यमान कार्डामधनं मला त्या ठिकाणी तिचा लाभ घ्यायचा आहे. तर म्हटलं काही अवघड नाही, तुझं त्या नाव त्याच्यामध्ये कार्डमध्ये काढलं असशील तर तुला ते 5 लाखापर्यंत काय खर्च होईल तो त्या ठिकाणी मिळेल. मग मी तिला विचारलं, अगं तुला त्या लाडक्या बहिणीचे पैसे मिळाले का तुमच्या कोणाला? तर ती म्हणाली, माझ्या घरात 3 सुना आणि मी 1 4, आम्हाला चौघींना सुद्धा लाडक्या बहिणीचा लाभ त्या ठिकाणी मिळतोय. म्हणजे 15 चौक 60, 6,000 रुपये प्रत्येक महिन्याला एका बाईच्या घरामध्ये जर येत असतील तर मला सांगा आणखीन काय पाहिजे. धान्य तर आपल्याला मोफत मिळतं रेशनवरती तांदूळ असू दे, गहू असू दे, तो आपल्याला मिळतो. आनंदाचा शिधा 100 रुपयामध्ये मिळतो. मग किती चांगलं त्या ठिकाणी. मग काय आपल्याला अजून हवं? ह्या शासनाच्या माध्यमातून आपल्याला कितीतरी मिळालेलं आहे. मुलींना शिक्षण मोफत पूर्णपणे. आता तर तुम्हाला अभियांत्रिकी शिक्षण असू दे, वैद्यकीय शिक्षण असू दे, किंवा इतर काही शिक्षण घ्यायचं असेल तर हे शिक्षण सुद्धा पूर्णपणे महिला भगिनींना, मुलींना त्या ठिकाणी मोफत आहे. 65 वर्षाच्या वरच्या लोकांना तीर्थक्षेत्र योजना ती पण आहे. त्याच्या माध्यमातून आपण कुठेही तीर्थक्षेत्र ह्याच्यावरती आपण जाऊ शकतो, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी फिरू शकतो. म्हणजे ती सुद्धा आपल्याला मोफत मिळते. शेतकऱ्यांना 2,000 रुपये त्या ठिकाणी मिळतात. मग त्या महिला शेतकऱ्यांची नावं असतील, पुरुष शेतकऱ्यांची नावं असतील, त्यांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला 2,000 रुपये त्या ठिकाणी जमा होत आहेत. मग असं जर आपल्या खात्यामध्ये जर पैसे जमा होत असतील तर आपण त्यांच्या पाठीशी राहणार नाही आहोत का? आताच व्हॉट्सअपच्या माध्यमातून गेले 8 दिवस मी बघत आहे की ही योजना तात्पुरती बंद केली. हे विरोधकांचं काम आहे. विरोधक शेवटी विरोधच करत राहणार, आपल्याला ते भडकवत राहणार की त्यांनी बघितलंय की गावागावामध्ये, घराघरामध्ये या योजनेचा लाभ घेतलाय. मी तर मध्ये एकदा कोल्हापूरच्या एका खेडेगावात गेलेली होती. त्या खेडेगावात मी 2-4 घरामध्ये विचारणा केली. ते म्हणाले, नाही, यावेळेला आम्हाला त्याच माध्यमातून मतदान करावं लागेल, कारण नाही जर केलं तर आमची योजना, पुढचं सरकार जो कोण येईल ते टपलेलंच आहे. आणि ती आमची योजना जर बंद केली तर आज आम्ही जे काय 1,500 रुपये महिन्याला घरामध्ये घेतोय ते नाहीसे होतील. आणि म्हणून आम्हाला त्याच माध्यमातून, आम्हाला मग ते शिवसेनेच्या माध्यमातून असू दे किंवा जनता पक्षाच्या माध्यमातून असू दे, त्याच पक्षाच्या माध्यमातून जो कोण उभं राहील त्याला आम्हाला मतदान करायचं आहे. का तर आम्हाला आमची सोय बघून घ्यायची, आम्हाला आमचा फायदा बघून घ्यायचा आहे. आणि म्हणून ह्या लोकांच्या पाठीशी आम्हाला त्या ठिकाणी उभं राहायचं आहे. आज मला सांगा, या ठिकाणी कितीतरी महिला ह्या लाडक्या बहिणीची त्या ठिकाणी घेत आहेत किंवा लाभ घेत आहेत. आम्ही मात्र नाही. आम्हाला काय त्या ठिकाणी लाडक्या बहिणीचा लाभ मिळत नाही किंवा इतर काही योजनांच्या मध्ये आम्ही बसत नाही आहोत. पण कितीतरी महिला भगिनी प्रत्येक गावागावामधल्या, घराघरामधल्या या योजनांचा लाभ घेत आहेत. आणि म्हणून महिला भगिनींना मला सगळ्यांना विनंती करायची आहे की आज ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा आपलं मतदान मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी याचा विचार करूया आणि निलेशजी साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्याव्या अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करून आपली सगळ्यांची रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद अस्मिताताई. महिलांच्या बुलंद आवाजानंतर पुन्हा एकदा विनंती करतो, शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रवक्ते सन्माननीय रत्नाकर जोशी यांनी की या ठिकाणी त्यांनी उपस्थित जनसमुदायाला मार्गदर्शन करावं. जिने आम्हाला जन्म दिला आणि ज्यांच्यामुळे आम्हाला ओळख मिळाली ते तीर्थस्वरूप आई बाबा, ज्यांनी आम्हाला ज्ञान दिलं ते कुडाळ हायस्कूल आणि संतराव महाराज महाविद्यालयाचे गुरुवर्य शिक्षक, सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हृदय म्हणून समजला जाणारा कुडाळ शहर आणि या कुडाळ शहराचं ग्रामदैवत श्रीदेव कुडाळेश्वर आणि पंचायतना नतमस्तक होऊन इतरांसाठी 1756 असतील, परंतु आमच्यासाठी एक आणि एकमेव हिंदू हृदय सम्राट
बाळासाहेब ठाकरे ज्यांनी उघड्या डोळ्यांनी पाहिलेलं स्वप्न ज्यांनी सत्यात उतरवली, ते धर्मवीर गुरुवर्य आनंदजी दिघे साहेब, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांच्या कार्यकर्तृत्वाला वंदन करून आज कुडाळ नगरीमध्ये महायुतीचा जो मेळावा या ठिकाणी सूचना आलेली आहे। काही वेळातच या राज्याचे लाडके कार्यसम्राट मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि या कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय माजी केंद्रीय मंत्री सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब यांचं आगमन या ठिकाणी होत आहे। आणि त्याचप्रमाणे सूचना देखील आलेली आहे की कमी ओव्हरमध्ये जास्त रन काढायचे आहेत। मी जास्त वेळ आपल्याला घेणार नाही। प्रवक्ते म्हटलं की आपणा सर्वांना वाटतं की एकदा का माईक दिला की तासनतास बोलण्याची सवय असते, परंतु आज या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलेला आहात। खरं तर महायुतीच्या वतीनं तुम्हा सर्वांचं आम्ही या ठिकाणी कौतुक करतोय। ज्या क्षणाची आपण वेळ पाहतात तो क्षण या ठिकाणी आपल्या समोर काही वेळातच सर्व घटना या ठिकाणी होणार आहेत। मित्र हो, आमचे मित्र सहकारी दादा साहिल यांनी सांगितलं की आपणासमोर शिवसेनेचे प्रवक्ते या नात्याने मी आपणासमोर विचार व्यक्त करतोय। पण मित्र, शिवसेना म्हणजे काय आहे? शिवसेना म्हणजे शी म्हणजे शिस्तबद्ध, व म्हणजे वचनबद्ध, से म्हणजे सेवाभावी वृत्ती, आणि ना म्हणजे ना मर्दांना ज्या संघटनेमध्ये स्थान नाही अशी मर्दांची एकमेव संघटना म्हणजे शिवसेना। या शिवसेनेचा आपण भगवा झेंडा घेऊन, आपण खांद्यावर भगवा घेऊन, हा भगवा झेंडा घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण कार्य करत आहोत। हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जी काही शिवसेना दिली, हिंदुत्वाचा जो वारसा दिला, हा वारसा सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी शिवसेना या नावाची शिदोरी म्हणून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि या कोकणामध्ये, या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते एकमेकांना सहकार्य करून, एकमेकांच्या विचारांना मत घेऊन एक दिलाने आम्ही सर्वांना सहकार्य करतोय। येणाऱ्या विधानसभा निवडणुकामध्ये महायुतीला प्रचंड यश मिळणारच आहे। याचं कारण असं आहे, यापूर्वीच लोकसभेची निवडणूक झाली। लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपले भाग्यविधाते सन्माननीय नारायण राणे साहेब निवडून आले। त्यानंतर कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये सुद्धा आपले निरंजन डावखरे साहेब निवडून आले। म्हणजे दोन्ही वेळेला आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील, या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मतदारांनी महायुतीला कौल दिलेला आहे। आणि निश्चितपणानं तुमच्या सर्वांच्या अथक प्रयत्न आणि त्याचप्रमाणे तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं आम्हाला निश्चित विश्वास आहे की येणाऱ्या या विधानसभेमध्ये सुद्धा या महायुतीच्या तीनही सीट आम्ही निवडून आणू। मित्र हो, निवडणुका समोर आलेल्या आहेत। तुमच्या समोर बोलण्याची संधी निश्चितपणे आम्हाला मिळणार आहे। आपण एकमेकांना भेटत राहू। जाते जाते मी तुम्हाला एवढंच वचन देतो, या ठिकाणी सन्माननीय राणे साहेब आगमन झाले, सन्माननीय नामदार नारायण राणे साहेब यांचं आगमन झालेलं आहे। महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, विद्यमान खासदार आणि महाराष्ट्राचं नव्हे आणि कोकणाचं आराध्य दैवत, कोकणाचे भाग्यविधाते सन्माननीय नारायण राणे साहेब यांचं या ठिकाणी आगमनात आहे। सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया। सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचं देखील काही वेळातच या ठिकाणी आगमन होईल। कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी जे व्यासपीठाच्या समोर जे सगळे उभे आहेत त्यांनी कृपया आपण सर्वांनी राणे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करावं। या ठिकाणी आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार, कोकणचे भाग्यविधाते माननीय नारायणराव राणे साहेब यांचं ढोल ताशांच्या गजरामध्ये स्वागत होतंय।
त्यांचं या ठिकाणी व्यासपीठावर आगमन झाल्यानंतर आपण टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे। या ठिकाणी काही वेळातच ते आसनस्थ होतील। या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या समवेत माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री, विद्यमान खासदार माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या उपस्थितीत हा महायुतीचा महामेळावा आपण सगळ्यांच्या उपस्थितीत पार पाडतो आहोत। या दरम्यान अलोट जनसमुदायाने या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या तमाम नागरिकांचं, शिवप्रेमींचं, शिवसैनिकांचं आयोजकांच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो आणि दादासाहेब यांना विनंती करतो की पुढील कार्यक्रमाची सूत्र आपल्या हातात घ्यावी। मित्रहो, या ठिकाणी सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब यांचे आगमन या ठिकाणी झालेले आहे। त्यांचं उत्स्फूर्त स्वागत आपण करूया। माझ्या समोर आपण बोलूया, भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की। मित्रहो, महाविकास आघाडी आणि त्यांच्या बरोबर त्यांचं जे केलेलं महाराष्ट्रातलं कार्य तुमच्या समोर आपण 2.5 वर्षापूर्वी पाहिलेलं आहे। त्यानंतर सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवारांचं महायुतीचं सरकार आपण पाहतात, तेही आपण पाहिलेलं आहे। पायाभूत सुविधा असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, शैक्षणिक, औद्योगिक या सर्व क्षेत्रामध्ये महाराष्ट्राने प्रगती केलेली आहे, आपण सर्वजण जाणतात। सिंधुदुर्ग जिल्ह्याचा या दरम्यान व्यासपीठावर माननीय विद्यमान खासदार, आपल्या सगळ्यांचे लाडके कोकणचे भाग्यविधाते माननीय नारायणराव राणे साहेब यांचं दिमाखात आगमन होत आहे। आपण टाळ्यांच्या गजर देऊन या ठिकाणी कार्यकर्तृत्व ज्यांचं दमदार असे खासदार डॉक्टर निलेशजी राणे साहेब माजी खासदार यांच्या समवेत माननीय नारायणराव राणे साहेब उपस्थित झालेले आहेत। आपण जोरदार टाळ्यांचा गजर देऊन आपल्या कोकणचे भाग्यविधाते माननीय नारायणराव राणे साहेब यांचं हार्दिक स्वागत करूया। कोकणचा विकास आणि माननीय नारायणराव राणे साहेब हे समीकरण गेले कित्येक वर्ष 90च्या दशकापासून आपण बघतो आहोत। त्याची प्रचिती प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण घेतली आणि पालकमंत्री असू दे, त्यानंतर माजी केंद्रीय मंत्री असू दे, आमदार पद असू दे किंवा केंद्रीय मंत्री पदानंतर आता विद्यमान खासदार पद असू दे, कोकणच्या विकासासाठी सदैव तत्पर आणि कार्यतत्पर आपले सगळ्यांचं लाडकं नेतृत्व माननीय नारायणराव राणे साहेबांच्या आगमनाने एक वातावरणामध्ये चैतन्य निर्माण झालेलं आहे। तुमचंच या ठिकाणी आपल्या स्वागतासाठी आम्ही सगळेच जण उत्सुक होतो। तुमच्या आगमनाने वातावरणामध्ये एक उत्साही चैतन्य निर्माण झालेला आहे। याच आनंदाने तेजाळलेल्या वातावरणामध्ये हा महायुतीचा महासोहळा आहे, तो आपण याची डोळा पार करणार आहोत। कुडाळच्या या नगरीमध्ये एवढ्या अलोट जनसमुदायामध्ये आपल्या उपस्थितीने झालेली ही गर्दी या ठिकाणी दर्शवते आहे की राणे साहेबांवर, राणे फॅमिलीवर आपलं किती अलोट प्रेम आहे। या अलोट प्रेमाच्या जोरावरच या ठिकाणी ही जमलेला जनसमुदाय आहे तो विराट सागराप्रमाणे भासतो आहे आणि याच पार्श्वभूमीवर आपण हा महायुतीचा महासोहळा याची डोळा पार पाडणार आहोत। या ठिकाणी दरम्यान आपल्या सगळ्यांतर्फे, आयोजकांतर्फे विद्यमान खासदार माननीय नारायणराव राणे साहेब यांचं स्वागत करावं अशी मी आयोजकांना विनंती करतो। जिल्हाध्यक्ष संजयजी आंग्रे साहेबांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते माननीय नारायणराव राणे साहेबांचे कोकणचे भाग्यविधाते यांच्या आपल्या शुभ हस्ते आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये दिमाखात स्वागत करावं। हा स्वागताचा सोहळा हृदयपूर्वक स्वागताचा सोहळा आहे, कारण आमच्या मनामनात नव्हे तर आमच्या हृदयामध्ये नारायणराव राणे साहेबांचं स्थान हे विराजमान झालेलं आहे आणि कायमच दिमाखात ते तसंच राहील अशा आशावादासह या ठिकाणी माननीय नारायणराव राणे साहेबांचं आपण जिल्हा प्रमुख संजयजी आंग्रे यांच्यातर्फे मनपूर्वक स्वागत करतो आहोत। ढोल ताशांचा हा सुमधुर गजर आणि आपला
कोकणची ही संस्कृती मराठमोळा बाणा, छत्रपती शिवरायांना अभिवादन अशा दैदिप्यमान वातावरणामध्ये हा महायुतीचा महामेळावा या ठिकाणी पार पाडला जातो आहे. त्यानंतर मी पुढील सूत्र आहेत ती दादा साईल यांच्याकडे देतो की पुढच्या कार्यक्रमाची सूत्र त्यांनी हातात घ्यावी. धन्यवाद. यानंतर आजच्या या महामेळाव्याच्या निमित्ताने मी विनंती करीन सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे कार्यतत्पर जिल्हाध्यक्ष सन्माननीय मनीषजी दळवी यांनी या उपस्थितांनी या ठिकाणी मार्गदर्शन करावं. आजच्या या महायुतीच्या महामेळाव्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असणारे महाराष्ट्राचे लाडके नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार आदरणीय नारायणराव राणेसाहेब, माजी खासदार सन्माननीय निलेशजी राणेसाहेब, आमदार सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, शिवसेना जिल्हा प्रमुख सन्माननीय आंग्रे साहेब, सर्व व्यासपीठावर उपस्थित असणारे मान्यवर आणि या कुडाळ मालवण मतदारसंघातून जमलेले सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, सर्व पक्षाचे, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते, खरं म्हणजे मागच्या 10 वर्षापूर्वीपर्यंत या मतदारसंघाचं नेतृत्व या महाराष्ट्राची एक तोफ करत होती आणि त्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या मतदारसंघाला एक वेगळी ओळख या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली होती. ती आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वामुळे झालेली होती. आणि मागच्या 10 वर्षामध्ये राणे साहेबांनी सुरू केलेले विविध प्रकल्प असतील, या सगळ्या प्रकल्पाला फक्त खीळ घालण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते विद्यमान आमदारांनी केलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीची बदला घेण्याची जी वेळ आलेली आहे, आज निलेश साहेबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघातला प्रत्येक कार्यकर्ता पेटून उठलेला आहे. प्रत्येक मतदाराला वाटतंय की आताच खऱ्या अर्थाने आपल्याला या ठिकाणी बदल करायचा आहे. आणि या उपस्थितीवरून या सगळ्याचे पुढे होणारे गोड परिणाम आपल्याला सगळ्यांना दिसून येत आहेत. आजपर्यंत अशा प्रकारे फॉर्म भरायच्या अगोदर एखाद्या उमेदवाराच्या समर्थनासाठी उमेदवाराच्या बाजूने अशा प्रकारची गर्दी कधी सिंधुदुर्गात झालेली नव्हती. परंतु आज निलेश साहेबांवर या भागातल्या सगळ्या सर्वसामान्य माणसाचं असलेलं प्रेम या सगळ्या उपस्थितीवरनं दिसून येत आहे. चिपीसारखं विमानतळ असेल की आदरणीय राणे साहेबांनी आपल्या महाराष्ट्रात नेतृत्व करत असताना या सिंधुदुर्ग जिल्ह्याला एक वेगळी ओळख करून देण्याच्या निमित्ताने या ठिकाणी चिपीच्या विमानतळाचा प्रयत्न केला. विद्यमान आमदार आणि यांच्या सगळ्या नेतृत्वाने, त्यांच्या सगळ्या सहकार्याने सातत्याने त्याला खीळ घालण्याचा प्रयत्न केला आणि म्हणेपर्यंत गोवासारख्या राज्यामध्ये त्याच्या मागून येऊन एक मोपासारखं त्या ठिकाणी विमानतळ उभं राहिलं आणि आपल्या विमानतळाची ओळख मात्र मागे पडायला लागली. या अशा प्रकारचे अनेक प्रकल्प या जिल्ह्यामध्ये आले, परंतु प्रत्येक प्रकल्पामध्ये कुठेतरी आडकाठी करायची, त्याचं श्रेय आपल्याला मिळत नसेल तर तो प्रकल्प व्हायला द्यायचा नाही आणि तेवढ्या विरोधातनं जर झाला तर तो प्रकल्प आम्ही पुरेसा पूर्ण केला, अशा प्रकारची वल्गना करून लोकांची दिशाभूल करण्याचं काम जे सातत्याने झालंय हे थांबवण्याची वेळ खऱ्या अर्थाने या निवडणुकीच्या माध्यमातून आलेली आहे. आणि म्हणून जमलेल्या या तमाम सगळ्या मतदार आणि बंधू भगिनींना माझं आव्हान आहे की खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा निलेश राणे साहेबांच्या माध्यमातून या मतदारसंघाला जर आपल्याला पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये जर स्वतःची अशी ओळख करून निर्माण करून द्यायची असेल तर मोठ्या मताधिक्याने आपल्याला त्यांना विजयी करायचा आहे. आज जिल्ह्यातला या भागातला सर्वसामान्य शेतकरी असेल, या भागातल्या महिला असतील, तरुण असतील, या प्रत्येकाच्या हाताला काम देण्यासाठी या जिल्ह्यामध्ये वेगवेगळे प्रकल्प येण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे.
आणि अशा प्रकारचे प्रकल्प आल्याशिवाय रोजगार निर्माण राहणार नाही. आणि अशा प्रकारच्या प्रकल्पासाठी खऱ्या अर्थाने खंबीर नेतृत्वाची गरज असते. आणि हे नेतृत्व आज राणे साहेबांचा वारसा म्हणून त्या ठिकाणी निलेश राणे साहेबांच्या रूपाने आपण सगळेजण पाहतो आहोत. आणि म्हणून या सगळ्या ग्रामीण भागातल्या जमलेल्या जनतेने, शहरातल्या सगळ्या जमलेल्या मतदारांनी एक खुणगाठ बांधलेली आहे. आपल्याला आता खऱ्या अर्थाने या मतदारसंघामध्ये बदल हवा आहे आणि तो बदल या उपस्थितीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय. आणि म्हणून या उपस्थितीवरूनच आम्हाला खात्री झाली आहे की या मतदारसंघामध्ये मोठ्या मताधिक्याने या पुढची महायुतीचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. आणि त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने मी मतदारांना शुभेच्छा देऊ इच्छितो की तुम्ही आज इथे जमलेले माझे सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, आपण आपल्या गावामध्ये गेल्यानंतर या खऱ्या नेत्याला त्या ठिकाणी साथ देण्यासाठी आपल्या सगळ्या सहकाऱ्यांना, आपल्या कुटुंबियांना, आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना या सगळ्या बाबतीतली माहिती देणं खऱ्या अर्थाने आवश्यक आहे. येणारे 20-30 दिवस वेगवेगळ्या प्रकारची प्रचाराची पद्धती अवलंबली जाईल. परंतु हा कोकणातला माणूस जेव्हा एखादी खुणगाठ बांधतो त्यावेळी ती कधी बदलत नाही. आणि म्हणून आजच या मेळाव्याच्या रूपाने आपण सगळ्यांनी एक खुणगाठ बांधू की यावेळी या मतदारसंघातून असेल, या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून असेल, तीनही मतदारसंघातून महायुतीचे उमेदवारच विजयी होतील. आणि यासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सन्माननीय मनीष देवी साहेब. यानंतर विनंती करतो सन्माननीय मिलिंद कुलकर्णी यांना की त्यांनी उपस्थितांना संबोधित करावं. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे यांच्या स्मृतींना सगळ्यात पहिल्यांदा वंदन करतो. आणि ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं शिवसेना रुजवली, कष्ट उचलले, घाम गाळला, रक्त आटवलं, त्या नारायण राणे साहेबांसाठी एकदा जोरदार टाळ्या तुमच्याकडे अपेक्षित आहे. आजची जी शिवसेना आहे ना, मी तुम्हाला सांगतो, तरुणांच्या रक्तामध्ये ज्यांनी भिनवली, तरुणांच्या रक्तातला अंगार ज्यांनी जागा केला, महाराष्ट्रातल्या गावागावात खेड्यापाड्यात जाऊन ज्यांनी संघटना बांधली, असे जे सुरुवातीचे शिलेदार आहेत, वयाच्या 14व्या वर्षापासून ज्यांनी शिवसेनेचं काम केलं, 39 वर्ष ही संघटना वाढवण्यासाठी काम केलं, त्या राणे साहेबांना आज त्या शिवधनुष्याखाली बसलेलं बघून मला अतिशय मनापासून आनंद होतोय. कारण आज महायुतीच्या सभेमध्ये हे सगळे तमाम जमलेले शिवसैनिक, भाजपचे सगळे जमलेले कार्यकर्ते, या सगळ्यांची अफाट गर्दी ही विरोधकांच्या हृदयामध्ये धडकी भरवणारी गर्दी आहे. आणि त्याचबरोबर या व्यासपीठावरती आमचं तरुण तडफदार नेतृत्व डॉक्टर निलेश राणे, ज्यांच्यासाठी आपण आज सगळे उत्साहाने जमले आहोत, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. त्याचं कारण असं आहे की या मतदारसंघाचा विकास गेली अनेक वर्ष जो रखडलाय, तो रखडलेला विकासाची गंगा पुन्हा एकदा सुरू करायची असेल तर निलेश नारायण राणे नावच त्याला उपयोगी पडणार, हे इथं जमलेल्या प्रत्येकाला ठाऊक आहे. जिल्ह्याच्या काना कोपऱ्यातून आलेल्या प्रत्येकाच्या मनामध्ये याची जाणीव आहे. आणि म्हणून हा जो अभूतपूर्व संगम आज इथे होणार आहे, मी आज येताना पाहत होतो, आता येताना कित्येक बाईक महिला, कित्येक पुरुष हे काही त्या रस्त्यावरती दिसत आहेत. आणि माझ्या लक्षात असं आलं की अरे वेळ होतोय की काय. आणि इथं आल्यानंतर बघितलं आणि कळलं की उभारायला जागा नाही अशी परिस्थिती आहे. हे सगळं यश निलेशजी तुमच्या प्रेमापोटी, राणेसाहेब तुमच्या प्रेमापोटी, शिवसेनेच्या प्रेमापोटी, आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांच्या साठी असलेली ही गर्दी आहे. आज इथे व्यासपीठावरती आमचे लाडके आमदार नितेशजी राणे आहेत. हे सगळी जी त्रयी आहे ना, मी तुम्हाला सांगतो, या जिल्ह्याचा विकास व्हायचा असेल तर खऱ्या अर्थाने हे सगळेजण जेव्हा आपल्या एकत्रितपणे सूत्रबद्धरित्या काम करतील, जेव्हा शिवसेनेची साथ घेऊन काम करतील, जेव्हा भाजपची शिस्त, शिवसेनेचा आक्रमकपणा हे सगळं एकत्रित होईल ना, तेव्हा मला खात्री आहे की या जिल्ह्याचा विकास निश्चितपणे होणार. नितेशजी, तुमचं मनापासून अभिनंदन आहे की आज तुम्ही दोघे भाऊ या विधानसभेमध्ये जेव्हा एकत्रित दिसाल, तेव्हा या विधानसभेतला आवाज हा या दोघा बंधूंचा असेल, मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो. आणि म्हणून आज आमचे माननीय दीपकजी केसरकर असतील, रवींद्रजी चव्हाण असतील, याशिवाय
हे सगळे नेते जे शिवसेनेचे आहेत त्या सगळ्या शिवसेनेच्या नेत्यांबरोबर आज पुन्हा एकदा ही विकासाची गंगा आपल्याला सुरू करायची आहे. आज लाडकी बहीण योजना तुम्हाला माहिती आहे, आज 1500 रुपये प्रत्येक महिलेच्या घरी जिला गरज आहे या 6 महिलांच्या घरी जेव्हा पोहोचतात ना, तेव्हा त्या लाडक्या भावाला एकनाथजी शिंदेंना, देवेंद्रजी फडणवीसांना, अजित पवार साहेबांना या सगळ्या माता बहिणींचे आशीर्वाद निश्चितपणे लाभणार याची मला खात्री आहे. त्याचं कारण असं आहे की आज 1500 रुपयाकडे आम्ही बघत नाहीये. ती भावना फार महत्वाची आहे की माझ्या बहिणीसाठी एक भाऊ काहीतरी भाऊबीज देतो, आणि म्हणून तुम्ही लक्षात घ्या, भाऊबीजेला जेव्हा एखादं पाकिट आपला भाऊ आपल्या बहिणीच्या हातात ठेवतो ना, तेव्हा आतली रक्कम बहीण बघत नाही, तिचा ऊर फक्त अभिमानानं आणि प्रेमानं भरून येतो. आणि म्हणून आज कित्येक योजना, मगाशी नितेशजी सांगत होते वयोश्री योजना, अहो ज्या वृद्धांना आपली सामान घ्यायला, ज्या आजारपणातली साधनं घ्यायला, वैद्यकीय उपकरणं घ्यायला पैसे कमी आहेत, 3000 रुपयाची उपकरणं, मग ती तुमची काठी असेल, तुमचं वॉकर असेल, तुमच्यासाठी आवश्यक असलेलं कुठलंही उपकरण असेल, 3000 रुपये तुम्हाला ताबडतोब मिळतात. आज वृद्धांना जे देवदर्शन घडवायचंय, जे धार्मिक स्थळांचं दर्शन घडवायचंय, मग तो कोणी असो, या सगळ्यांना धार्मिक स्थळांचं दर्शन घडवणारी योजना ही देखील याच सरकारची आहे. 75 वर्षाच्या वय फिरवणारी योजना याच सरकारची आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की ज्या राणेसाहेबांनी या सिंधुदुर्गच्या विकासाचा पाया रचला, त्याचा कळस आज निलेशजी आणि नितेशजी होणार याची मला 100% खात्री आहे. कारण हा पाया रचताना तुम्हाला माहिती आहे, 1990 सालातली परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, इथल्या सगळ्या ज्येष्ठांना माहिती आहे की 90 सालापूर्वी आमचा जिल्हा कसा होता आणि राणेसाहेबांच्या आगमनानंतर हा जिल्हा कसा झाला. त्या काळी शिवसेनेमधले तडफदार नेतृत्व यांनी या जिल्ह्याचा जो कायापालट केला, त्या कायापालटावरती आज कळसारोपण करण्यासाठी म्हणून आमचे 2 तरुण नेते इथे आहेत. आणि म्हणून शिवसेनेच्या सगळ्या नेत्यांना व्यासपीठावरच्या मी सांगू इच्छितो की आज तुमचं ऊर सुद्धा मनापासून भरून आला असेल. दळवी साहेब, तुम्हाला आज आगरे साहेब बरं वाटलं असेल की आज आमचे खरे वाघ आमच्या शेजारी खुर्चीला खुर्ची लावून या महायुतीच्या सभेमध्ये बसलेत. या सगळ्या तमाम समोर जमलेल्या लोकांना अभिमान असणार आहे की हे सगळे मिळून या जिल्ह्यात परिवर्तन निश्चितपणे घडवणार. मग ती सावंतवाडी असो, मग ते कुडाळ मालवण असो, आणि मग ते कणकवली देवगड असो, या सगळ्या विभागांमध्ये 3ही आमदार आमचेच आणि 3घही विचार आमचेच घेऊन पुढे जातील. खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या मनातलं जे स्वप्न होतं, धर्मवीर आनंद दिघे यांच्या मनातलं जे स्वप्न होतं, त्याचा स्वप्नातला महाराष्ट्र पुरा करायचा असेल तर अशा प्रकारची आमची महायुती रिपब्लिकन पक्षात सकट घेऊन, बाबासाहेबांनी स्थापन केलेल्या पक्षात सकट घेऊन आपण पुढे जाणार आहोत. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांना एकच विनंती आहे, निलेशजी राणे या माणसाबद्दल मला 4 शब्द फक्त बोलायचे आहेत. तेवढे 1 मिनिट फक्त मी तुमचं घेणार आहे. त्याचं कारण असं आहे, हृदयानं जिंदा असलेला मनुष्य आहे, जिंदा दिल मनुष्य आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, मैत्री करावी तर निलेश राणेंनी करावी आणि मैत्री जपावी तर ती निलेश राणेंनी जपावी. दिलदार मनुष्य, तुम्ही कोणालाही कार्यकर्त्याला विचारून बघा, कार्यकर्त्याच्या पाठीवरती थाप मारावी तर ती निलेश राणेंनी. शिवरायांच्या बाबतीत एक फार सुरेख वाक्य आहे, शिवरायांचे कैसे सलगी देणे, शिवरायांचे कैसे चालणे, कैसे बोलणे. मला आश्चर्य वाटतं, तोच वारसा आमचे निलेशजी निश्चितपणे चालवतायत. कार्यकर्त्याच्या पाठीवर थाप मारावी तर ती निलेशजीनी, कार्यकर्त्याच्या मदतीला ओ द्यावी तर ती निलेशजीनी, आणि जेव्हा संकटात एखादा कार्यकर्ता सापडेल तेव्हा त्याच्या पाठीशी उभं राहावं ते निलेशजींनीच. एवढं मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो. महाराष्ट्रामध्ये जे कोणी अर्थशास्त्राचा अभ्यास केले नेते आहेत, मला अभिमान आमच्या राणेसाहेबांचा की बजेटवरची त्यांची अर्थशास्त्राची भाषणं ऐकायला विधानसभेमध्ये विरोधक गर्दी करायचे, त्यांची भाषणांची पुस्तकं घेऊन जायचे, त्याच्यावरती पुस्तकं निघाली. आणि तोच वारसा निलेशजी जपतायत. अर्थशास्त्र कळणारी महाराष्ट्रातली जी मोजकी नेते मंडळी आहेत ना, मला अभिमान आहे की निलेशजींचं नाव त्याच्यामधलं एक नाव आहे. कारण या महाराष्ट्रातला त्यांची जी PhDचा विषय होता, तो महाराष्ट्रातला स्मॉल स्केल इंडस्ट्रीची डेव्हलपमेंट हा विषय होता PhDचा. निलेशजी मला नेहमी सांगतात, डॉक्टर तुम्ही मला कायम हे सांगत जाऊ नका, पण मला अभिमानानं सांगायचंय, आमचा हा डॉक्टर असलेला सुसंस्कृत नेता आहे. त्याचं कारण असं आहे, आक्रमकता वेगळी आणि रक्तात भिनलेला सुसंस्कृतपणा वेगळा. निलेशजींकडे तो सुसंस्कृतपणा आहे ना, जेव्हा केव्हा आम्ही असतो तेव्हा ते तुम्ही सुद्धा म्हणत नाहीत, ते म्हणतात आपण येणार आहात ना. ही सुसंस्कृतता असलेला हा नेता आहे आमचा. आणि म्हणून आम्ही जेव्हा एकमेकाशी बोलतो तेव्हा मी त्यांना तुम्ही येणार ना विचारतो आणि ते मला विचारताना आपण येणार ना विचारतात. हा फरक निलेशजींच्यात आणि माझ्यात सुद्धा जर असेल तर त्यांच्या रक्तात भिनलेल्या सुसंस्कृतपणाचा तुम्ही विचार करू शकता. अफवा काय हो, अफवा अनेक लोक पसरवत असतात, पण शेवटी मी तुम्हाला एकच सांगतो, जे जवळून राहतात, जे त्यांच्या सानिध्यात असतात, त्यांना माणूस खरा कसा आहे ते कळलेलं असतं.
या माणसाचा दिलदारपणा काय ते कळलेलं असतं, या माणसाची व्हिजन काय ते कळलेले असतं. आणि म्हणून माझं तुम्हाला एक आव्हान आहे. परवा निलेशजींची एक मुलाखत तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचली असेल. पोरोस्कर नावाच्या मॅडमनी एक मुलाखत घेतली निलेशजींची. मला असं वाटतं की व्हिजन म्हणजे काय, कार्यकर्ता जपायचा म्हणजे काय, या सगळ्याचं, या कुडाळ मालवणचा विकास कसा करायचा आहे याची ब्ल्यूप्रिंट त्यांनी त्या मुलाखतीत मांडलेली आहे. सगळ्यांना आव्हान आहे की ज्यांना कुणाला शक्य असेल त्यांनी ती मुलाखत पाहावी आणि आमच्या निलेशजींना समजून घ्यावं. काय असतं माहितीये ना, केवळ कुणाच्या तरी घरी जाऊन बसून चालत नाही, पाच परतावण्याला जाऊन चालत नाही, काहीतरी घडलं म्हणून फक्त घरात उपस्थिती लावून चालत नाही. त्या घरातल्या तरुणाच्या हाताला बळ देण्याचं काम, त्या तरुणाला आणि त्या घराला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी रोजगार आणण्याचं काम, प्रकल्प आणण्याचं काम. आणि इथं एकूणच सगळ्या कोकणातला जो तरुण आहे आमचा, काय परिस्थिती आहे तुम्ही विचार करून बघा. आमचा तरुणाच त्याला लग्नाला मुलगी मिळत नाही अशी परिस्थिती आहे. जो गावात राहणार, तुम्हाला सगळ्यांना मान्य असेल, त्याला मुलगी मिळवायला अवघड झालेली आहे परिस्थिती. अशा चित्र असताना निलेशजींसारख्या व्हिजन असणाऱ्या नेत्याची, नितेशजींसारख्या व्हिजन असणाऱ्या तरुण नेत्याची गरज अशासाठी आहे की या पुढच्या काळामध्ये कोकणातला तरुण कोकणातच राहावा, इथेच राहावा. आज कुठलेही प्रकल्प असू आहेत, चांगले प्रकल्प जे निसर्गाला बाधा पोहोचवणार नाहीत, जे त्रास देणार नाहीत कुणाला, ज्याची हानी होणार नाही निसर्गाची, असे प्रकल्प कोकणात आणण्याचं काम आमचे निलेशजी निश्चितपणे करणार आणि या कोकणाचं चित्र बदलणार. इथल्या तरुणाला इथेच थांबण्याची, इथेच काम करण्याची प्रेरणा ते देणार, याची मी तुम्हाला मनापासून खात्री देतो. आणि म्हणून आपल्याला एक विनंती करतो, आपण ना शांतपणे जरा विचार करा, जरा थोडा विचार करा की या सगळ्या आजपर्यंतच्या राजकारणामध्ये ज्या प्रकारचं वातावरण विरोधकांनी तयार केलं, ते वातावरण तयार करण्यात ते यशस्वी झाले असले तरी सुद्धा जनता आमची कोकणी माणूस आहे, तो अतिशय हुशार माणूस आहे. त्याचा मेंदू आहे ना, तो मासे खाऊन तल्लख झालेला मेंदू आहे. त्या मेंदूला कळतं की आपला खऱ्या अर्थाने या दिवसातला फसवणारा गेला, पण आता खऱ्या अर्थाने आपल्याला कोण उपयोगी पडणार हे ओळखण्या एवढा आमचा कोकणी माणूस हुशार आहे. आणि म्हणून तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही ओळखा, आपलं भविष्य ओळखा, आपल्या तरुणांचं भविष्य, आपल्या घरादारातल्या, आपल्या सगळ्या घरातल्या तरुणांचं, पुढच्या पिढीचं भविष्य ओळखा. मला खात्री आहे की अशी व्हिजन असल्याशिवाय, की जी व्हिजन त्यांच्याकडे रक्तामध्ये वारशानं आलेली आहे, ती व्हिजन असल्याशिवाय या मतदारसंघाचा विकास होणं अवघड आहे. आणि म्हणून निलेशजींना पर्याय नाही अशासाठी की हा नेता जेव्हा तिथे पोहोचेल विधानसभेमध्ये, तुमचा आवाज मांडेल, मच्छीमारांचे प्रश्न असतील, परवा ट्रॉलर पकडला तेव्हा स्वतः उभा होता नेता आमचा तिथे, आणि जोपर्यंत ती कारवाई होत नाही तोपर्यंत हलणार नाही अशा प्रकारची भूमिका घेणारा, प्रसंगी रस्त्यावरती उभा राहून आंदोलन करणारा. मला माहिती आहे अशा प्रकारची नेते मंडळी फार कमी असतात. सुदैवानं असा एक नेता आज शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती तुमच्या समोर येणार आहे आणि या मतदारसंघाचा विकास करणार आहे. मला सगळ्यांना एकच आवाहन करायचंय की आता तुम्ही आपली कोकणी बुद्धी पुन्हा एकदा जागृत करा, पुन्हा एकदा आपली तल्लख बुद्धी पुन्हा एकदा त्याला एकदा चेतावणी द्या, पुन्हा एकदा त्याला चेतू दे. आणि मग तुम्हाला कळून चुकेल की निलेश राणे आज जेव्हा शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती उभारतील तेव्हा आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. तुम्ही सगळे आलात ते प्रेमाने आलात, कुणी कुणालाही काही मोठा आग्रह करून नाही, सगळे प्रेमाने एका हाकेसरशी आलात. पण उद्या जेव्हा प्रचाराची वेळ येईल तेव्हा फक्त 21 दिवस आपल्या हातामध्ये असतील, फक्त 21-22 दिवस असतील. या सगळ्यांचा प्रचार करण्याची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही निलेश राणेंचे प्रतिनिधी आहात, तुम्ही निलेश राणेंचे प्रचारक आहात. तुम्ही घरी घरी जाऊन, आपल्या वाडी वस्तीत जाऊन निलेश राणे म्हणजे काय, त्याची गरज काय आणि या महायुतीची गरज काय, या सरकारची पुन्हा एकदा गरज काय, हे घरादारापर्यंत पोचवा. माझं तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही प्रचारक व्हा. हे तुम्हाला सांगण्यासाठी मी उभा नाही, मी तुम्हाला सांगण्यासाठी अशासाठी उभा आहे की तुम्ही प्रचारक होऊन हे सगळे मुद्दे घेऊन, या सरकारचं काम घेऊन, मोदी साहेबांचं काम घेऊन, या सगळ्या सरकारचं एकत्रितपणे महायुती म्हणून असलेले काम घेऊन लोकांपर्यंत जा, ते पोचवा आणि निलेश राणेंना खऱ्या अर्थाने ओळखा. एवढंच सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. आपल्या सगळ्यांना ज्यांची उत्कंठा लागली आहे ते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री काही वेळातच या ठिकाणी येणार आहेत. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय राणेसाहेब आहेत, सन्माननीय निलेशजी साहेब आहेत, सन्माननीय नितेशजी साहेब आहेत. हे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी संबोधित करतील. तत्पूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आणि ठाणे महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि शिवसेना पक्षाचे कुडाळ मालवण विधानसभाचे पक्ष निरीक्षक सन्माननीय बाळा चिंदरकर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
5 मिनिट. महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदुत्व सम्राट, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे आणि या मंचकावर उपस्थित कोकणचे भाग्य विधाते आणि ज्यांचं बोट धरून मी राजकारणात आलो असे सन्माननीय माजी केंद्रीय मंत्री, विद्यमान खासदार सन्माननीय राणेसाहेब, सन्माननीय आमदार नितेशजी राणेसाहेब, भावी आमदार सन्माननीय निलेशजी राणेसाहेब आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय दळवी साहेब. आज या ठिकाणी मुख्यमंत्र्यांची प्रतीक्षा आहे. आमचे भाग्यविधाते मंचकावर बसलेले आहेत. माझी नम्र विनंती आहे, थोड्याच वेळात मुख्यमंत्री साहेबांचं आगमन होणार आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी बसून घ्या. या ठिकाणी साहेब आम्ही 2.5-3 महिने ज्या वेळेला ह्या विधानसभेचं बिगुल वाजलं त्यावेळेला पक्ष निरीक्षक म्हणून माझी आणि दीपक वेदकर साहेबांची निवड झाली. त्याच वेळी मला माननीय मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, बाळा तू कोकणात जा, आपल्याला निलेशजींना तिकीट द्यायचंय. म्हणजे हा माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट होती, कारण आपल्या गेले 10 वर्ष या मतदारसंघाची जर आपण परिस्थिती पाहिली तर एकदम बिकट होती. साहेबांना मी सांगितलं, साहेब आमच्यावर फार मोठी जबाबदारी देता, पण हे जे शिवधनुष्य ठेवलंय ना ते आम्ही 100% पेलवू. आणि ते बसलेल्या सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना माझं आवर्जून आव्हान आहे की आपण हे शिवधनुष्य पेलवायचं आहे. जर आपल्याला ह्या कुडाळ मालवण मतदारसंघाचं जे दादांनी हा मतदारसंघ अनेक वर्ष ज्या मतदारसंघाची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारतात होती, कारण अनेक वर्ष आम्ही दादांचे कार्यकर्ते होतो. दादांनी ह्या एक संपूर्ण मालवण आणि कुडाळची ओळख संपूर्ण पहिल्यांदा आणि सर्वात जास्त मताधिक्याने येणं ह्या मतदारसंघाची ओळख होती. आणि या गेल्या 10 वर्षात जो झालेला विकास आपण पाहिला तर यामध्ये आपल्याला सगळ्यांना दिसून येतं, कुठलंही एकही काम ह्या जे आता इथे आमदार होते त्यांनी केलं नाही. लोकांना फसवायचं काम केलं. माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी योग्य निर्णय घेतला आणि आपल्याला योग्य उमेदवार दिलेला आहे. आणि मी एवढंच आवर्जून तुम्हाला सांगू इच्छितो की आपण यावेळेला आपले आमदार, आपले उमेदवार यांचा आता प्रवेश होईलच माननीय मुख्यमंत्र्यांच्या आणि माननीय आमच्या कोकणचे सर्वांचे आपले आवडते नेते राणे साहेबांच्या उपस्थितीत हा प्रवेश होईल. आपल्या सगळ्यांना एक फार मोठी आनंदाची बातमी आहे. इथे उपस्थित संपूर्ण जनसमुदायाला मी एवढंच सांगू इच्छितो, येत्या आपल्याला आजपासून आपल्या ह्या काउंटडाऊनला सुरुवात झाली आहे. 28 दिवस शिल्लक राहिलेले आहेत आणि या 28 दिवसामध्ये आम्ही एक या ठिकाणी संकल्प बाळगूया आणि आपल्या निलेश राणे साहेबांना प्रचंड अशा बहुमताने निवडून द्यायचं आहे. आपल्या मुख्यमंत्र्यांनी, आपल्या महायुतीमध्ये आपल्या सरकारने अनेक असे धाडसी निर्णय घेऊन हा जो काय या ठिकाणी विधानसभेमध्ये विरोधकांची पायाखालची वाळू सरकलेली आहे आणि या ठिकाणी जो काय हा वातावरण तयार झालेला आहे, कोकणात पुन्हा एकदा हे फार मोठं वादळ तयार झालेलं आहे आणि या वादळाची नांदी आज या ठिकाणापासून सुरुवात होते आहे. आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की येत्या 23 तारखेला आपल्याला, येत्या 20 तारखेला मतदान करून आपल्याला निलेशजी राणे यांना प्रचंड अशा बहुमताने निवडून द्यायचं आहे आणि येत्या 23 तारखेला या ठिकाणी गुलाल हा आपलाच उधळेल. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार.
उपस्थित सर्व मान्यवरांना माझी विनंती आहे, मी नंतर बोलणार आहे, मी हे सांगायला उभा राहिलो आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे विमानतळावर निघाले आहेत, लवकरच या ठिकाणी पोहोचतील. आपल्याला सर्वांना विनंती माझी आहे, कोणी उठून जाऊ नये एवढीच विनंती करायला मी थांबलो. आत्तापर्यंत तुम्ही बसलेला आहात त्याबद्दल तुमचे आभार मानतो. उर्वरित मुख्यमंत्री आणि आमचे विचार ऐकूनच सभा संपेल. कृपया कोणी जागेवरून उठू नये ही विनंती करतो. नमस्कार. धन्यवाद सन्माननीय दादा. आपल्यावरचं प्रेम आणि आपल्यावरची निष्ठा ही या जनतेच्या उपस्थितीवरनं दिसून येते. आपण केलेल्या सूचनेचं आम्ही सर्वजण या ठिकाणी नक्कीच पालन करू. यानंतर मी विनंती करतो कणकवली देवगड वैभववाडीचे कार्यसम्राट आमदार आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व सन्माननीय नितेशजी राणे. मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री, देशाचे ज्येष्ठ नेते, आमचे मार्गदर्शक सन्मान्य राणे साहेब, शिवसेनाचे सिंधुदुर्ग जिल्ह्याचे प्रमुख सन्मान्य अशोक दळवीजी, शिवसेनेचे सिंधुदुर्गाचे जिल्हा प्रमुख सन्मान्य आगरेजी, निरीक्षक सन्मान्य चिंदरकरजी, सिंधुदुर्ग बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीषजी दळवी, मंचावर उपस्थित असलेले भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना महायुतीचे सर्वच प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी, बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, तसंच माझे पत्रकार मित्र, आता काही क्षणामध्ये राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांचं आगमन इथे होणार आहे. आपण सर्वजण त्या क्षणाची जे वाट पाहत आहात ते क्षण आता काही मिनिटातच आपल्याला अनुभवायला भेटणार आहे. पण त्या अगोदर आपण सर्वजण जे इथे आज जमलेला आहात ते ह्या कुडाळ मालवणचं पुढच्या 5 वर्षाचं भवितव्य ठरवणारा आजचा दिवस आहे. आज 23 ऑक्टोबरला जो निर्णय होणार त्या निर्णयाचे पडसाद तुम्हाला येणाऱ्या 23 नोव्हेंबरला निश्चित पद्धतीने बघायला मिळतील असा माझा ठाम विश्वास आहे. मंचावर आता जे उपस्थित या भागाचे मी भावी म्हणणार नाही, पण कुडाळ मालवणचे या पुढचे फिक्स आमदार सन्मान्य निलेश राणे साहेबांच्या प्रेमासाठी आपण इथे सर्वजण उपस्थित झालेला आहात. बांधवांनो, भगिनीनो आणि तरुण मित्रांनो, आपण आज विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या मधोमध आहोत. या 22 तारखेपासून उमेदवारांचा अर्ज भरायचा आहे आणि आपल्या या इकडचा आमदार आपल्याला 20 नोव्हेंबरला निवडायचा आहे. आपण जे मतदान करणार आहात ते आपल्या कुडाळ मालवणचं प्रतिनिधित्व विधिमंडळामध्ये नेमकं कोण करेल हा लोकप्रतिनिधी निवडण्यासाठी आपण 20 नोव्हेंबरला मतदान करणार आहात. म्हणून आपल्या सगळ्यांसाठी पुढचे येणारे 27 दिवस हे आपल्यासाठी फार महत्वाचे आहे. कारण का जे 20 नोव्हेंबरला आपण मतदान करणार आहात ती संधी परत आपल्याला 2029लाच भेटणार आहे. म्हणून आपल्या सगळ्या जणांना विचार करायला लागेल की पुढची 5 वर्ष या विधानसभेचं नेतृत्व नेमकं कोण करणार हे आपल्या सगळ्या जणांना ठरवायचं आहे. आणि आपण ह्या गोष्टी ठरवत असताना
गेली 10 वर्षाचा अनुभव आपण आपल्या नजरेसमोर ठेवा. आपण 10 वर्ष मतदार म्हणून, ग्रामस्थ म्हणून, या भागाचे जे लोकप्रतिनिधी आमदार म्हणून आपण जे 2014 आणि 19ला निवडून दिले, त्यांनी आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये काय परिवर्तन आणलं, विधानसभेमध्ये आपले प्रश्न कसे मांडले, या 10 वर्षामध्ये या भागाचे जे आमदार म्हणून आपण ज्यांना निवडून दिलं, ते 10 वर्षामध्ये 8 वर्ष सत्ताधारी आमदार म्हणून वावरले होते. फक्त हे गेले 2-2.5 वर्ष ते विरोधी पक्षाचे आमदार म्हणून आहे. म्हणजे 10 मधून अगर 8 वर्ष ते सत्तेमधले आमदार आहेत आणि त्याच्यामधले 2-2.5 वर्ष ज्या पक्षामध्ये ते आमदार आणि कार्यकर्ते म्हणून वावरतात, त्याचे पक्ष प्रमुख उद्धवजी ठाकरे हे स्वतः राज्याचे मुख्यमंत्री होते. म्हणजे आपण सर्वजण विचार करा की ह्या कुडाळ मालवणचे कित्येक प्रश्न सोडवले पाहिजे, कित्येक प्रश्नाला ते न्याय देऊ शकले. या सगळ्याच्या आजच्या निमित्ताने खरं म्हणलं तर आपण विचार करायला पाहिजे, आपण हिशोब घातला पाहिजे. कुडाळ असेल, मालवण असेल, मी स्वतः विधिमंडळामध्ये या गेली 10 वर्ष तुमच्या ह्या निवडून गेलेल्या आमदाराला मी स्वतः पाहतोय, अनुभव घेतोय. मी तुम्हाला खात्रीला एक पुरावानिशीर सांगू शकतो की या 10 वर्षामध्ये जेवढ्या प्रभावी पद्धतीने ह्या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व त्यांनी तिथे करायला पाहिजे होता, जेवढ्या प्रभावी पद्धतीने तुमचे प्रश्न मांडायला पाहिजे होते, त्यांना एकदाही मी ते मांडत असताना मी आतापर्यंत पाहिलेलं नाही. जेव्हा जेव्हा इकडच्या किनारपट्टीचे प्रश्न, मच्छीमारांचे प्रश्न असायचे, तेव्हा कधीतरी या वैभव नाईकांनी या भागातल्या मच्छीमारांसाठी आक्रमक पद्धतीने प्रश्न मांडले. हे कधीतरी एकदा तर या मच्छीमारांनी त्याचा अनुभव आम्हाला सांगायचा. पारंपरिक मच्छीमार मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या मालवण किनारपट्टीवर आहे. गेली 10 वर्षापासून वैभव नाईक आमदार म्हणून तुम्हाला सांगतायत की जे LED मच्छीमारी मी बंद करून दाखवतो. बाहेरचे जे गुजरात आणि अन्य राज्यांवरले जे मच्छीमार येतात, आमच्या पारंपरिक मच्छीमारांच्या पोटावर जे लात मारतात, ते गेली 10 वर्ष हे वैभव नाईक बंद करू शकले नाहीत. हा हिशोब कधीतरी तुम्ही त्यांना त्यांच्याकडून मागितला पाहिजे. या 10 वर्षामध्ये अगर 8 वर्षाचे सत्ताधारी आमदार असतील तर तुम्ही विचार करा, तुमच्या मतदारसंघामध्ये त्यांनी किती निधी आणली पाहिजे होती. मी आज 2014 आणि 19 मध्ये मीही त्यांच्या बरोबर निवडून गेलो बांधवानो. चला, मी पत्रकारांना सांगतो, एक खुलं व्यासपीठ तयार करा, वैभव नाईकांना व्यासपीठावर बोलवा. मी माझ्या मतदारसंघामध्ये विरोधी पक्षामध्ये असलो तरी मी आणलेली निधीचा हिशोब लावा आणि सत्ताधारी असताना पण वैभव नाईक किती निधी आणू शकले ह्याचा कुठेतरी तुम्ही हिशोब मांडा. मी तुम्हाला विश्वास देतो, मी माझ्या मतदारसंघासाठी त्यांच्यापेक्षा दुप्पट निधी आणून दाखवलेली आहे. हा तुमचा आमदाराचा खरा चेहरा आहे. हा हिशोब तुम्ही लोकांनी त्यांच्याकडून मागितलं पाहिजे. अहो, ज्या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व, नेतृत्व सन्मान्य राणे साहेबांनी एवढ्या वर्ष केले, एका राज्याचे माजी मुख्यमंत्री, तुम्ही 14 अगोदरचा काळ आठवा. कुडाळ मालवणच्या जनतेने फक्त काहीतरी अपेक्षा ठेवावी आणि ते अपेक्षा राणे साहेब न मागता न विचारता पूर्ण करायचे. मंत्रिमंडळामध्ये आपलं वजन होतं, विधानसभेमध्ये आपलं वजन होतं. जेव्हा राणे साहेब त्या विधानसभेमध्ये बोलायला, आपले प्रश्न मांडायला उठायचे, पूर्ण विधानसभा स्तब्ध व्हायची आणि आमचा कुडाळ मालवणचा आमदार बोलतोय हे तुम्ही सगळेजण अभिमानाने तेव्हा तुम्ही सांगायचं. ते दिवस 14च्या अगोदरचे दिवस आठवा, ते अनुभव आठवा. तुमचा कुडाळ मालवणचा विकास किती गतिमान पद्धतीने व्हायचा. अहो, मंत्रालयामध्ये तुम्ही फक्त तुमचं कुठलंही निवेदन जेव्हा जायचं तेव्हा कुठलाही मंत्री, कुठलाही अधिकारी कुडाळ मालवणचं निवेदन असल्यामुळे कधीही न्याय बोलण्याची हिंमत ठेवायचं नाही. एवढं वजन कुडाळ मालवणचं 2014च्या अगोदर असायचं
आणि 2014 ते 24 पर्यंत अहो आम्ही तुमच्या आमदारांना हे वैभव नाईक नावाचे जे आमदार आपण चुकून जे अपघाताने जे निवडून दिलात, अहो मी त्यांना विधानसभेमध्ये कमी आणि विधानसभेच्या कॉरिडॉरमध्ये इकडे तिकडे नाक्यावर उभं राहिल्यासारख्या गप्पा मारताना जास्त पाहिलेला आहे. आम्हाला आश्चर्य वाटायचं, अरे हे विधानसभेमध्ये कधी बसतात का, कधी प्रश्नामध्ये कधी चर्चेमध्ये भाग घेतात का, असं मी कधीही त्यांना पाहिलेलं नाही, कधीही पाहिलेलं नाही. म्हणून कुडाळ मालवणच्या जनतेने यावेळी निर्धार करायला पाहिजे की आता बस झालं. 10 वर्ष आम्ही वैभव नाईकांना संधी देऊन पाहिलेली आहे. हे वैभव नाईक नावाचे कार्यकर्ते म्हणून हे काय करू शकतात हे अनुभव इकडच्या जनतेने घेतलेला आहे. असं नाही का संधी दिलेली नाही. नाहीतर काही आमचे लोक बोलतात की नाही वैभव किती साधेपणाने वागतो, किती घराघरात जाऊन बसतो. अहो नुसतं साधेपणाने वागून आपल्या पोटाचा आणि मतदारसंघाचा विकास होत नाही. तिथे आक्रमक पद्धतीने आपले प्रश्न मांडायला लागतात. जेव्हा अधिकाऱ्यांसमोर आमदार आणि लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही जाऊन बसतो, त्या अधिकाऱ्यावर धाक असायला लागतो, दबाव प्रभाव असायला लागतो की नाही या आमदाराला मी नाही बोलायची हिंमत ठेवू शकत नाही, अशी प्रतिमा त्या आमदाराची असली पाहिजे. गेल्या 2-2.5 वर्षापासून सन्मान्य निलेश राणे साहेबांचा अनुभव तुम्ही सगळेजण घेताय. जेव्हा निलेश राणे साहेब खासदार म्हणून संसदेमध्ये काम करायचे, त्याची आठवण आज पण ह्या रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ आज पण त्याची आठवण करतो. असंख्य रस्ते माझ्या मतदारसंघाचे जे निलेश राणे साहेबांनी त्यावेळी बनवून घेतलेले किंवा त्याच्यासाठी निधी आणलेली, आज जेव्हा मी त्या रस्त्यावरून जातो तेव्हा लोक मला थांबून सांगतात की नितेशजी हा रस्ता आमच्या निलेश राणे साहेबांनी खासदार असताना आम्हाला दिलेला होता. म्हणून कुडाळ मालवणच्या जनतेला मी सांगेन, तुम्ही विकासाच्या प्रक्रियेमध्ये मागे राहू नका. आज सावंतवाडी दोडामार्ग वेंगुर्लाचा विकास दीपक केसरकर साहेब करतायत. ते तिथे भरघोस पाहिजे तेवढी निधी आणतायत. त्यात मतदारसंघाचा कायापलट ते लोक करून दाखवतायत. इथे मी माझ्या कणकोली देवगड वैभववाडी मतदारसंघामध्ये मी माझ्या जनतेला जाऊन तुम्ही विचारा, माझ्या जनतेचा कुठलाही प्रश्न कधीही मी तिथे सोडवला नाही, असा कधीही अनुभव माझ्या जनतेला भेटला नाही. आज अगर 3 मधले 2 मतदारसंघाचं एवढं वजन अगर मंत्रालयामध्ये असेल, एवढं वजन अगर विधिमंडळामध्ये असेल, तर कुडाळ मालवणच्या जनतेने विचार करावा की आम्ही मागे का राहावं, आम्ही का नाही या विकासाच्या प्रवाहामध्ये जात, आम्ही का नाही असा लोकप्रतिनिधी निवडत जो ज्याच्यामुळे मंत्रालय आणि विधिमंडळामध्ये आमचं वजन वाढेल. विचार करा, राणे साहेब आहेत, एकनाथ शिंदे साहेब इथे थोड्या वेळाने येत आहेत. निलेश साहेबांच्या प्रवेशासाठी अगर एवढे दिग्गज नेते मंडळी त्यांच्या प्रवेशासाठी येत असतील, तर उद्या निलेश राणे साहेब जेव्हा तुमचे आमदार बनतील तेव्हा कुडाळ मालवणच्या जनतेचं मंत्रालयामध्ये काय वजन असेल ह्याचा अनुभव तुम्ही सगळ्या जणांनी ह्या कार्यक्रमाच्या निमित्ताने घेतला पाहिजे. बस झाला आता हा भंपक नावाचा वैभव नाईक नावाचा कार्यकर्ता आणि आमदार नावाचा माणूस बस झाला. आता आपल्याला मागे असं बसायचं नाहीये. आता 23 नोव्हेंबरला जेव्हा निकाल लागेल तेव्हापासून मला विश्वास आहे, मी निलेश राणे साहेबांचा लहान भाऊ असलो तरी मी एक कार्यकर्ता आणि नेता म्हणून त्यांना जवळून पाहिलेला आहे. मला माहिती आहे की त्यांच्या जनतेसाठी तळमळ, ते प्रश्न सोडवण्याची त्यांची तळमळ काय आहे. असंख्य वेळी जेव्हा विधिमंडळामध्ये आमचं अधिवेशन सुरू असतं तेव्हा निलेशजी मला आवर्जून फोन करतात की नितेश बघ हे मंत्री उपलब्ध आहेत का, मला जरा कुडाळ मालवणच्या जनतेचे काही प्रश्न घेऊन यायचे आणि मला त्या मंत्र्याला जाऊन भेटायचे. आज आमदार नसताना अगर आपल्याबद्दल एवढी तळमळ असेल, आमदार नसताना अगर आपल्याबद्दल एवढी प्रेम आणि आस्था असेल, तर विचार करा उद्या निलेश राणे साहेब जेव्हा या मतदारसंघाचं नेतृत्व करतील तेव्हा निश्चित पद्धतीने या मतदारसंघाचा कायापलट केल्याशिवाय ते गप्प बसणार नाही. हा शब्द मी तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. म्हणून कुडाळ मालवणच्या माझ्या सर्व माता भगिनी आणि तरुण मित्रांना सांगेन, चला आपण बाहेर येऊया, आपण आपल्या स्वतःसाठी विचार करूया. आपण 10 वर्ष जे आपण या विकासाच्या प्रवाहामध्ये मागे राहिलोय, आता आपण एकच निर्धार करायचं
की आपण या विकासाच्या प्रक्रियेमध्ये आम्ही जसं देवगड मतदारसंघ आणि सावंतवाडी मतदारसंघ पुढे जातोय त्याच्यापेक्षाही पुढे आपल्याला मालवण कुडाळ मतदारसंघ घेऊन जायचा असेल तर त्याचा एकच पर्याय आहे की आदरणीय निलेश राणे साहेबांना या मतदारसंघाचं नेतृत्व द्यायचं आणि आपला विकास करून घ्यायचा हा निर्धार तुम्ही सगळ्या जणांनी आजच्या निमित्ताने करायला पाहिजे. बांधवांनो, आज आपल्या महायुतीच्या सरकारने असंख्य महत्वाच्या चांगल्या योजना आपल्यासाठी काढलेल्या आहेत. त्याच्या मधली सर्वात महत्वाची योजना अगर तुम्ही विचाराल ज्याच्यामुळे आज आपल्या जिल्ह्यामधल्या माता भगिनींना खऱ्या अर्थाने ताकद मिळालेली आहे, खऱ्या अर्थाने त्यांच्या सरकारवर विश्वास वाढलेला आहे, ती म्हणजे आमच्या मुख्यमंत्री लाडली बहीण योजना. आज त्या योजनामुळे आज जेव्हा मी माझ्या जिल्ह्यातल्या माझ्या मतदारसंघातल्या माता भगिनींना भेटतो तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान बघून मला निश्चित पद्धतीने बरं वाटतं. ते मला हक्काने मी माझ्या जेव्हा गाव भेटी करतोय ते मला हक्काने मला सांगतायत की नितेशजी, आम्ही तुमच्या माध्यमातून आम्हाला आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे आदरणीय देवेंद्रजी असतील, आमचे अजित दादा आणि ह्या सरकारना आम्हाला मनापासून आमचे आभार त्यांच्यापर्यंत पोचवा की आज या महायुतीच्या सरकारमुळे आज आमची ही येणारी दिवाळी निश्चित पद्धतीने गोड होईल असा विश्वास आणि आभार मानण्याचं काम आज इकडच्या जिल्ह्याच्या माता भगिनी करताय. मी इकडे उपस्थित असलेल्या सगळ्या माता भगिनींना सांगेन की तुम्ही बघा, आज तुमच्या लाडक्या भावानी तुमच्यासाठी एवढी गोड अशी भेट तुमच्यासाठी आणलेली आहे. आज 5 हप्ते या सरकारच्या माध्यमातून तुमच्या अकाउंट पर्यंत पोहोचलेले आहेत. 7,500 प्रत्येक लाभार्थींच्या अकाउंट मध्ये गेलेला आहे. म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला ऑक्टोबर मध्ये मिळालेला आहे आणि आता आपण डिसेंबरची वाट पाहायची. म्हणून डिसेंबर पासून तुम्हाला अगर हप्ता आपला चालू ठेवायचा असेल तर त्याचा एकच पर्याय आहे. येणाऱ्या 20 नोव्हेंबरला आदरणीय निलेश राणे साहेबांच्या नावाच्या समोर बटन दाबा आणि तुमची ही मुख्यमंत्री लाडली बहीण योजना सुरू ठेवा. एवढं आवाहन मी आजच्या इकडच्या माता भगिनींना आवर्जून करीन. फक्त छोटंसंच काम आहे, मोठं काम करायचं नाहीये. मशीनवर जायचं, निळं बटन दाबायचंय आणि लगेच आपल्या अकाउंट मध्ये डिसेंबर पासून 1,500 रुपये टाकून घ्यायचंय. एवढा सरळ सोपा कार्यक्रम आहे. एवढं काय डोकं लावण्याचं काम नाहीये. पण आम्ही ह्या बाजूला अगर आम्ही तुमची दिवाळी गोड करत असू तर आमचे विरोधक आणि हे महाविकास आघाडी आणि हे वैभव नाईकाचे पक्षाचे लोक काय करताय? तुमची दिवाळी अंधारात टाकण्याचा प्रयत्न करताय. मी इथे उपस्थित असलेल्या पत्रकार मित्रांना सांगेन, आवर्जून इथे ह्या निमित्ताने ह्या वर्षी झालेल्या शिवाजी पार्क मध्ये जेव्हा उद्धव ठाकरे उभे राहिले, पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे उभे राहिले, त्यांनी जे भाषण केलं ते कुडाळ मालवणच्या माझ्या सगळ्या माता भगिनींनी आवर्जून पाहिलं पाहिजे. उद्धव ठाकरे त्या मेळाव्यामध्ये म्हणतात की आमचं महाविकास आघाडीचं सरकार अगर आलं, चुकून आलंच, आमचं ठाकरे सरकार अगर चुकून आलंच तर पहिल्या 11 दिवसामध्ये आम्ही हे मुख्यमंत्री लाडली योजना सारख्या सगळ्या योजना आम्ही बंद करून टाकू. हे स्वतः उद्धव ठाकरेंनी त्या मेळाव्यामध्ये म्हटलेलं आहे. असंख्य त्यांचे नाना पटोले असतील, त्यांचे सुनील केदार सारखे काँग्रेसचे नेते मंडळी पण आपली ही योजना बंद करण्याच्या मागावर आहे. म्हणून जेव्हा वैभव नाईक तुमच्या खळ्यामध्ये येतील, तुमच्या घरापर्यंत येतील, तेव्हा आमच्या माता भगिनींनी त्यांना प्रश्न विचारले पाहिजे. अहो, एका बाजूला आमचे लाडके भाऊ आमची दिवाळी गोड करू पाहतायत आणि तुम्ही तुमच्या उद्धव ठाकरेंमुळे, तुमच्या पक्षामुळे आमची दिवाळी अगर अंधारात जात असेल तर आम्ही तुम्हाला मतदान का करावं हा प्रश्न आमच्या माता भगिनींनी त्यांना आवर्जून विचारलं पाहिजे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्या जणांना ह्या निमित्ताने आवाहन करीन, विनंती करीन की आता कुडाळ मालवण या मतदारसंघाला आपल्याला विकसित करायचं असेल, प्रगतशील करायचं असेल तर आपल्याकडे एकच पर्याय आहे. सन्मान्य निलेश राणे साहेबांना या मतदारसंघाचं नेतृत्व देणं आणि ते आपण सगळेजण मोठ्या प्रमाणामध्ये कराल हे विश्वास व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सन्माननीय नितेशजी राणे साहेब.
यानंतर ज्यांच्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी जमलोय आणि ज्यांना आपण येणाऱ्या विधानसभेचा आमदार म्हणून या ठिकाणी बहुसंख्य मताधिक्याने विजयी करून देणार आहेत, ते आम्हा सगळ्यांचं लाडकं नेतृत्व कुडाळ मालवणचे आमदार सन्माननीय निलेशजी राणे साहेब. सन्माननीय उशीर झाले न काम सन्माननीय माजी मुख्यमंत्री माजी केंद्रीय मंत्री सन्माननीय राणे साहेब, कणकवली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय नितेश राणे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सन्माननीय संजय आगरे, सन्माननीय बाळा छिंदरकरजी, सन्माननीय जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्मान्य मनीषजी दळवी, सन्मान्य मिलिंदजी कुलकर्णी साहेब, सन्मान्य संदीपजी कुर्तडकर, सन्मान्य सुरेश सावंत, उपस्थित सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनी, मुख्यमंत्री साहेब 15 ते 20 मिनिटात पोहोचतायत. खरं हे सुरुवातीला सांगणं बरोबर आहे, कारण का खरोखरच ते 15 ते 20 मिनिटात पोहोचतायत. हे सांगत असताना आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण सगळे इथे उपस्थित राहिलात. अजूनही मला कळलेलं आहे की अनेक गाड्या अजूनपर्यंत आतमध्ये लोक आतमध्ये येऊ शकले नाहीत. त्या गाड्या बाहेरच अडकल्या असल्यामुळे बाहेर ट्रॅफिक जॅम देखील झालेला आहे. आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचे आभार मानतो. हे आजचा दिवस हा तुम्ही शक्य करून दाखवलात म्हणून आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. एवढा उशीर होऊन सुद्धा आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथे बसलेला आहात. आपल्या सगळ्या उपस्थितांचेही मी आभार मानतो. हे सांगत असताना आज माझ्यासाठी एक नवीन सुरुवात म्हणावं लागेल. जेव्हापासून कळलं, आयुष्य जेव्हापासून कळायला लागलं, मी पत्रकार परिषदेमध्येही बोललो की जेव्हापासून आयुष्य कळायला लागलं तेव्हापासून राणे साहेबांच्या सावलीच्या बाहेर कधी जायचा प्रयत्नही केला नाही आणि पुढेही कधी करणार नाही. इथे कोणतरी बोललं की खरोखर आहे, आजपर्यंत मी कधीच उद्याचा विचार केला नाही. मागच्या 10 वर्षामध्ये अनेक प्रसंग आले, अनेक प्रसंग संघर्षाचे आले. त्याच्यामध्ये 2.5 वर्ष उद्धव ठाकरेंचं सरकार आलं. आमचं राहतं घर पाडण्याचा पण प्रयत्न झाला. या 10 वर्षामध्ये राणे कुटुंबाने काय काय भोगलंय, काय काय सहन केलंय, हे तुम्हाला मी शब्दात सांगू शकणार नाही. या 10 वर्षामध्ये माझ्याकडे अनेक संध्या आल्या. ती संधी अशी चालून आली की तुला विधान परिषदेवर कधी आमदार व्हायचं आहे का, तुला 2024ची लोकसभा लढवायची आहे का. मधल्या काळामध्ये 2-3 विधान परिषदा झाल्या, पण मी पक्षाला सांगून टाकलं की मी तेवढंच मागीन जे माझ्या अधिकाराचं आहे. जिथे राणे साहेबांचा पराभव झाला ती जागाच परत आणायची आहे मला, आणि त्याच्यासाठी मला दुसरी कुठलीच विधान परिषद नको, कुठलीच जागा नको. जे घेईन ते फक्त हक्काचं घेईन. मध्ये जिल्हा बँक आली, मध्ये कॉप्शनचा पण एक पर्याय मला नितेशनी सांगितलं, अरे जिल्हा बँकेवर तरी जा. आणि ते फक्त सिलेक्शन होतं, इलेक्शन नव्हतं. पण मी बोललो नाही, माझं टार्गेट आहे, मी तिथेच हात घालणार. आणि जे आपल्या हातातून गेलं ते 2014ला ते परत 2024 मध्ये घेऊन येणार, त्याच्याशिवाय गप्प बसणार नाही. आणि हे 10 वर्ष गप्प बसलोही नाही.
मी अनेकांना सांगितलं, अनेक बाईट देताना सांगितलं की माझी खासदार अनेक होऊन गेले, पण या 10 वर्षामध्ये सातत्याने कुठल्या ना कुठल्या मार्गाने तुमच्या समोर येण्याची संधी आणि येण्याचा मार्ग शोधणारा हा एकमेव माझी खासदार. 10 वर्ष मी कधी माती सोडली नाही, मी माझी लोक कधी सोडली नाही, या जन्मात कधी सोडणार नाही, मरेपर्यंत ह्याच मातीमध्ये काम करणार. मग मी माझ्या काय जे काय होईल माझ्या आयुष्यामध्ये ते होऊन जाऊ दे. हे 10 वर्ष मी पाळलं, 10 वर्ष. नाही तर अनेक संधी होत्या माझ्याकडे. राणेंनी फक्त राजकारणातच राहावं असा काय पर्याय नव्हता, अनेक पर्याय होते. राणे कुटुंब आहे, माझं कुटुंब माझ्या बरोबर. त्यांनी माझ्यासाठी काय केलं हे मी शब्दात सांगू शकणार नाही. लोकांनी फक्त माझी एक बाजू बघितली. मी बोललो मला चिठ्ठी आली का काय. लोकांनी फक्त एकच बाजू बघितली, पण मी कधी कोणाला सांगायला गेलेलो नाही की असा निलेश राणे नाहीये. असं मी माझ्या तोंडातून कशाला सांगू. मी राणे साहेबांकडून नेहमी शिकलो की तोंडाने का जास्त उत्तरं द्यायला जाऊ नको. जर लोकांना समजवायचं असेल, जर लोकांना तुझ्याकडे वळवायचं असेल, तर तुझं काम करून दाखव, कामातून दाखव तू कसा आहेस. लोक तुझ्यासाठी उभे राहतील, लोक तुझ्यासाठी उभे राहतील. या 10 वर्षामध्ये अनेक गोष्टी माझ्या हातातून निघून गेल्या, अनेक लोक माझ्या हातातून निघून गेली. मी अनेक ग्रामपंचायती बघितल्या, अनेक जिल्हा परिषदा बघितल्या, अनेक पंचायत समित्या बघितल्या, अनेक निवडणुका बघितल्या. माझे अनेक सहकारी, माझ्या जीवाभावाची लोक मी जेव्हा निवडणूक जिंकताना बघायचो, मला आनंद व्हायचा की जसा मी जिंकलो म्हणून. पण जेव्हा त्यांना हारताना बघायचो, मला अशी भावना असायची का मी हरलोय, माझा पराभव झालाय. त्यांनी कधी मला सोडलं नाही, मी कधी त्यांना सोडलं नाही. आणि म्हणून मागे काय झालं ते झालं, मला त्याची पर्वा नाही. माझ्या आडनावात राणे, जिथे उभं राहिलो ना तर लोक बघायलाच उभे राहतात, महाराष्ट्राच्या कुठल्याही कोपऱ्यात गेलो तरी. म्हणून मला तशी काय पदच पाहिजे, तरच मी काम करू शकतो अशातला भाग नाही. मी परवा कुठल्या तरी इंटरव्ह्यू मध्ये पण सांगितलं, लाल दिवाचाही पाठलाग नाही. मला शाळेत सोडायला लाल दिवा होता, मला आणि नितेशला. लाल दिवाचाही पाठलाग नाही. पण ह्या मतदारसंघाचं काम कशासाठी करायचं की 10 वर्षापासून हा मतदारसंघ ओसाड पडलाय. 10 वर्षापासून या मतदारसंघात सांगण्यासारखं एक वास्तू उभी राहिली नाही. याच मतदारसंघामध्ये कलेक्टर कार्यालय येतं, याच मतदारसंघामध्ये SP कार्यालय येतं, ओरस प्राधिकरण ह्याच मतदारसंघात येतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो दर्शनी ठिकाणी उभा आहे तो ह्याच मतदारसंघात आहे. प्राधिकरणाची सुरुवात त्या पुतळ्यापासून होते. सिव्हिल हॉस्पिटल याच मतदारसंघात आहे जिल्ह्याचं. हे एवढं सगळं ह्या मतदारसंघाचं नाक असताना अहो तेच कशाला 2014 पर्यंत ह्या मतदारसंघाचा आमदार श्री नारायण राणे होते. त्याच्यापेक्षा मोठी ओळख काय सांगायची या मतदारसंघाची. माझा जीव तुटला. मी बोललो हे 10 वर्ष या आमदारांनी काहीतरी केलं असेल, काहीतरी उल्लेखनीय आपल्याला बघण्यासारखं, काहीतरी दाखवण्यासारखं, दाखवण्यासारखं एक वास्तू मला कोणीही तुम्ही दाखवावी. सिव्हिल हॉस्पिटलची अवस्था जाऊन बघावी. डॉक्टर नाहीत, जिथे डॉक्टर आहेत तिथे व्यवस्था नाही. अहो एक साधा स्पोर्ट्स क्लब नाही आपल्या ह्या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये. तुम्हाला कणकवली मतदारसंघामध्ये बघायचं असेल तर आमच्या समीर नलावडे आणि नितेश राणेंनी तिथे कसा स्पोर्ट्स क्लब बांधलाय तिथे जाऊन कधीतरी बघा. आपल्याकडे एक स्पोर्ट्स क्लब नाही. आपल्याला खेळाडूंना जर तयार करायचं असेल, नितेश राणेने विनोद कांबळीची तिथे असेंब्ली उभी केली, आपली अकॅडमी उभी केली. आपण एक साधं ग्राउंड नाही उभं करू शकलो. केसरकर साहेबांनी वेंगुर्ल्याचा चेहरा बदलून टाकला. अनेक योजना तिकडे आणल्या. अहो तेच कशाला, जेव्हा आम्ही आकडेवारी बघतो ना की DPTC मध्ये, जिल्हा नियोजनामध्ये कुडाळ मालवणला किती मिळाले, महाराष्ट्र बजेटमध्ये कुडाळ मालवणला किती मिळाले, कणकवलीला किती मिळाले, सावंतवाडीला किती मिळाले. अहो तिथे 500 कोटीचा 600 कोटीचा बजेट आणि कुडाळमध्ये कधी 100-150च्या वरती गेलेला नाही. अहो हा तोच मतदारसंघ ना
जिथे निधी मागायला गरज नव्हती, जिथे निधी मागायला लागत नव्हता, तिकडे बसणारा मंत्रालयाला बसणारा जो अधिकारी होता ना, तो झक मारत तिथे निधी पाठवत होता. हा तोच मतदारसंघ ना. मग ती ओळख कुठे गेली? ती ओळख कुठे गेली? ती ओळख परत आणायची आहे. ती ओळख परत आणायची. ही धडपड कशाला? कुठल्या तरी पदावर जायला नाही. मला कुठल्या पदाची गरज पण नाही. पण ह्या जो मतदारसंघामध्ये जी एक ओळख जी विसरली ना, ती ओळख परत आणण्यासाठी ही धडपड आहे. दुसरी कसलीही धडपड नाही. मी म्हणून त्यांच्यावर टीका देखील करत नाही. मी आमदार वैभव नाईकांवर कधीच हल्ली टीका करत नाही. 1-1.5 वर्ष झालं मी टीका करत नाही. कारण का बोलणारच काय नाही. मी बोलणार कोणावर? निकृष्ट दर्जाचं काम हे रस्त्याचं किती वेळा दाखवणार? मी तुम्हाला शपथ घेऊन सांगतो शिवरायांची, मी कधीच या मतदारसंघामध्ये ठेकेदारी करणार नाही. मी कधीच कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला फोन करणार नाही. मी कधीच दुसऱ्याच्या कामाला माझं काम सांगणार नाही. माझ्याकडून हे कधीच होणार नाही. माझ्यावर संस्कार नाहीत तसे. मी जे केलं ते मी माझंच सांगणार. जेव्हा उद्धव ठाकरेंचं 2.5 वर्ष सरकार होतं, मी एकही नारळ घेऊन भूमिपूजनाला गेलेलो नाही. मला माझी लोक सांगायची, साहेब वैभव नाईक करतात, तुम्ही पण करा. मी करणार नाही. तो करतोय म्हणून मी करणार नाही. साहेब वैभव नाईक ट्रॅक्टर घेऊन शेतात चाललेत, मी नाही जाणार. मला ते शोभणार नाही. ते खोटं मला जमणार नाही. शेतकऱ्यांना जिथे अडचण असेल ना, शेतकऱ्यांचं अर्थकारण कसं वाढवायचं, तो प्रयत्न आमदाराचा असतो. शेतात जाऊन स्वतः स्कूटर घेऊन फिरवणं हे आमदाराचं काम नसतं. जिथे माझा शेतकरी अडचणीत आहे त्याला त्याच्यातून बाहेर काढलं पाहिजे. तो कर्जमुक्त झाला पाहिजे. ती धडपड असली पाहिजे. ट्रॅक्टर घेऊन हाफ पॅन्ट घालून तिथे शेतात जाणं सोपं आहे हो. आणि आपण तर बरा पण दिसतो, त्यांचा जरा प्रकार पण नाही. किती सोपं आहे. पण तसं माझ्याकडून कधी होणार नाही. अहो ठेकेदारीमध्ये या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये जे रस्ते झाले, अनेक कुडाळ मालवणची लोक आपल्याकडे इथे समोर बसलेली आहेत, आपल्याला माहिती आहे. गावागावामध्ये जेव्हा 2014 मध्ये जे डांबर पडलं, त्याच्यानंतर डांबराचं एक लेअर सुद्धा पडलेलं नाही, अशी असंख्य गावं आपल्या कुडाळ मालवण मध्ये आहेत. रस्त्याची कामं तीच झाली जी ह्यांना हवी होती, जी ह्यांच्या मित्र परिवाराला हवी होती. ह्यांचा मित्र परिवार पण ठेकेदार, ह्यांचं घर पण ठेकेदारीवर चालतं. आणि हे आमच्यावर आरोप करतात. हे आम्ही कधी आमच्या घरातलं कोण ठेकेदारी, गव्हर्नमेंटचा एक विषय, 1 रुपयाचं काम घेतलेलं नाही. आमच्या घराण्याने कधी घेतलेलं नाही. अहो 83 पासून आम्ही टॅक्स भरतो, कधी गव्हर्नमेंटच्या पैशाला हात लावलेला नाही. अहो लोनवर हे सगळं साहेबांनी उभं केलं. आता पण जे सिव्हिल हॉस्पिटल, आता पण जे मेडिकल कॉलेज उभं आहे ते लोनवर उभं आहे. जे उद्धव ठाकरे पाडायला आले होते ना आमचं घर, ते लोनवर उभं केलं होतं. एकमेव मराठी माणूस त्या जुहूच्या किनारपट्टीवर राहतो. अहो केवढा अभिमान पाहिजे की एक मराठी माणूस त्या जुहूच्या किनारपट्टीवर राहतो, पण त्यांचा अभिमान नाही. हे मराठी माणसाचं नाव घेतात. अहो एकमेव मराठी माणूस होता त्या जुहूच्या, आजही आहे, गेलेलं काहीच नाही. सरकार बदललं, कोर्टाने आम्हाला खरं ठरवलं की राणे साहेब जसं बांधलेलं आहे तेच घर खरं आहे. हे सरकारने नाही तर आम्हाला कोर्टाने ठरवून दिलेलं आहे. अहो कोणाचं घर पाडायला येतात तुम्ही? आणि मग पत्रकार आम्हाला विचारतात की तुमच्यात आणि ठाकरेंमध्ये एवढा द्वेष का? मी आताही आमच्या कुठल्या तरी ताई बसलेल्या आहेत इकडे मुंबई तकवाल्या, त्यांना मी सांगितलं आमची ठाकरेंची काही दुश्मनी नाही हो, करायची गरज सुद्धा नाही. आता ठाकरे त्या लेवलचे राहिले सुद्धा नाहीत, पण ते ऍक्शन करतील तर राणे रिॲक्शन 100% देणार. आम्हाला राणे साहेबांनी गप्प बसायला शिकवलेलंच नाही. आम्हाला राणे साहेबांनी गप्प बसायला शिकवलं नाही. आम्हाला त्रास होतो, राजकीय त्रास होतो की अरे राणे असे कसे बोलतात, राणे असे का बोलतात. आम्ही आमच्यासाठी नाही बोलत साहेब, आमच्यासाठी नाही बोलत, कोणासाठी तरी भांडत असतो. ती माणसं ते कदाचित लहान असतील, छोटे असतील, पण त्यांचे अश्रू कोणाला जे दिसत नाही ना, आम्ही त्यांच्यासाठी भांडत असतो. पण एक जिथे कॅमेरा लागलेले असतात की बघा राणे असेच आहेत, राणे असेच करू शकतात, हे जे चित्र रंगवलं गेलं त्या बदनामी पोटी राणे साहेबांचे 2 पराभव झाले, माझे 2 पराभव झाले. पण आता पराभव झाले ते गेले. येणाऱ्या 23 नोव्हेंबरला या जिल्ह्यामध्ये 3च्या 3 सीट
महायुतीचे फटाके पण आपलेच आणि गुलाल सुद्धा आपलाच, एवढं मी तुम्हाला आज 100% आज इथे सांगतो. अहो किती सहन करायचं. या जिल्ह्याला एक ओळख होती, या जिल्ह्याला एक ओळख होती. इकडचे आमदार दांडा घेऊन लोकांच्या मागे फिरतात. मी कधीतरी माझ्या सहकार्यानं सांगितलं, हाच दांडा जर माझ्या हातात असता तर किती बदनामी झाली असती. पण त्याच्या काहीतरी कुंडलीमध्ये आहेच वाटतं. त्यांनी दांडा जरी उचलला तरी पत्रकार, तो बिचारा साधाच आहे, तो बिचारा साधाच आहे. साधा माणूस कधी 150 किलोचा नसतो. लक्षात ठेवा. मला त्यांच्यावर वैयक्तिक टीका करायचा काही मला गरज सुद्धा नाही. पण 10 वर्ष आता पण हे जी सभा होते ना, सकाळपासून आमदार कामाला लागलेत. कशासाठी? कशी तरी सभा फेल गेली पाहिजे. बचत गटांच्या कुठल्या तरी महिलांना फोन गेले पाहिजे की तुम्ही जाऊ नका, तुमचं काहीतरी वाईट होईल, तुमच्याकडून तुम्हाला पुढचे पैसे मिळणार नाही. सकाळपासून आमदाराचे धंदे की कशी तरी ही सभा फेल गेली पाहिजे. अहो एकनाथ शिंदे साहेबांची सभा आहे, ही राणे साहेबांची सभा आहे. असं कोणी जन्माला आलेलं नाही आमची सभा फेल करण्यासाठी, एवढं लक्षात ठेवा. आम्ही तुमच्या कधीच अंगावर जात नाही, आम्ही तुमच्या कधीच भानगडीत जात नाही. अहो स्पर्धाच नाही. माझी स्पर्धा माझ्याशी आहे की हा मतदारसंघ मी चांगला कसा करू शकतो, 21व्या शतकातला मतदारसंघ कसं ठेवू शकतो. अहो जग कुठे चाललंय आणि कुडाळ मालवण कुठे चाललंय याचा कधीतरी समतोल आपण ठेवला पाहिजे. आमचा विद्यार्थी कसा शिकतो, इकडचा स्पोर्ट्समॅन कसा तयार होतो, इकडची आरोग्य सेवा कशी आहे, इकडचं प्रशासन कसं चालतं, इकडचे उद्योगधंदे कसे निर्माण झाले पाहिजे. अहो त्या कुडाळ MIDC ला जाऊन बघा, आतमध्ये घरं झाली. आमच्या एका पत्रकारांनी मध्ये कुठली तरी एक बाईट तयार केली की कुडाळ MIDC मध्ये लोकांनी घरं बांधली. अहो कुडाळ MIDC बंद पडायला आली. ती आम्ही आता सामंत साहेबांना सांगणार आहे की साहेब एकदा मी पदावर गेल्यावर आणि पुढचं सरकार आल्यावर, कारण का सामंत साहेब कुठेही गेले तरी मंत्री 100% असतात, म्हणून मला माहिती आहे की ते पुढच्या मंत्रिमंडळात मंत्री 100% असणार आणि सरकार हे महायुतीचंच येणार, हे मला 100% माहिती आहे. म्हणून त्यांना सांगणार आहे साहेब हे आमचं कुडाळ MIDC परत जिवंत केलं पाहिजे. असे अनेक काम आहेत, लहान लहान काम आहेत, जास्त मोठं काम नाही. धरणं नाही. सीवर्ल्ड प्रकल्प काढला की म्हणे सीवर्ल्ड प्रकल्प जमिनी राणेने घेतल्या, राणे पडले, एकही एकर जमीन तिकडे सीवर्ल्डला शोधू शकले नाहीत. ताळंबा प्रकरण, राणे साहेब उभे होते 2014ला, आजपर्यंत जमिनी आहेत तशाच आहेत. का प्रकल्प रद्द केले नाहीत? अहो तेजस ट्रेन मोदी साहेबांनी सुरू केली, नितेशने थांबा मिळवला. या 10 वर्षामध्ये कुडाळला मिळालेले एक थांबा तुम्ही मला दाखवा ट्रेनचा. असं सांगण्यासारखं भरपूर आहे, भरपूर सांगण्यासारखं आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या बरोबर सातत्याने माझं बोलणं म्हणजे तुमच्या समोर येत राहील. माझ्यानंतर राणे साहेबांचं भाषण होणार आहे आणि त्यानंतर शिंदे साहेबांचं भाषण होणार आहे. आपण आतापर्यंत जसे शांत बसलेले आहात तसेच आपण शांत बसा आणि पुढच्या ह्या 2 नेत्यांची भाषणं आपण ऐकावीत, एवढीच आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला मोठ्या संख्येने आपण बाहेर पडा. तिकडे आमदार नितेश राणे निवडून येणार, इकडे सन्मान्य केसरकर साहेब निवडून येणार आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असले तर निलेश राणे पण त्या सभागृहात निवडून जाणार. एवढंच सांगतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सन्माननीय निलेशजी राणे साहेब. आपल्या या ओघवत्या शैलीने आणि आक्रमक वृत्तीमुळे आम्ही सगळेजण आपल्या या ठिकाणी निश्चितच येणाऱ्या विधानसभेमध्ये मोठ्या मताधिक्याने आपल्याला आमदार म्हणून पाठवणार आहोत. यानंतर मी विनंती करतो शिवसेना पक्षाचे जिल्हा प्रमुख सन्माननीय संजयजी आंग्रे यांनी या ठिकाणी आपणा सर्वांना मार्गदर्शन करावं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. व्यासपीठावर आमच्या सर्वांचे नेते आणि कोकणाचे भाग्यविधाते राणेसाहेब आणि ज्यांनी मगाशी पण भाषणात सांगितलं की कोकणात जेवढे आतापर्यंतचे सिंधुदुर्गातले नेते दिसतात त्याच्या पाठीमागे राणेसाहेबांचंच ओलं आहे. म्हणजे मी सुद्धा जिल्हा परिषद सदस्य झालो किंवा राजकारणात आलो तो राणे कुटुंबामुळेच आलो. नितेश राणे साहेबांनी मला जिल्हा परिषद सदस्य दिलं आणि राजकारणात मला मोठं केलं. हे आमचे राणेसाहेब, त्याच्यानंतर माजी खासदार निलेश राणे साहेब आणि मगासपासून सगळे भावी म्हणत होते, पण मी सांगतो साहेब तुम्ही 23 तारीखला आमचे आमदारच असणार एवढंही तुम्हाला सांगतो. तसंच आमचे देवगड आणि कणकवली वैभवडीचे सगळ्यांचे आणि महाराष्ट्रातले पहिल्या 5 आमदारातले नितेशजी राणे साहेब, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, व्यासपीठावर सर्व मान्यवर, मी तुम्हाला एवढंच सांगतो की आपल्याला कोणा ज्योतिषाची गरज नाही, कोणाची सांगण्याची गरज नाही. तिन्ही आपले महायुतीचे उमेदवार निवडून येणार. फक्त लीड कोणाचं जास्त असणार, नितेश राणे म्हणतील माझं लीड जास्त असेल, निलेश राणे म्हणतील माझं लीड जास्त असेल आणि दीपक भाई म्हणतील माझं लीड जास्त असेल. लीड किती एवढाच प्रश्न असेल. 100% आपले सगळे तिन्ही उमेदवार निवडून येणार एवढं मी माझा जिल्हा प्रमुख मी याने तुम्हाला सांगतो. आणि आपल्याला 20 दिवस 30 आता मध्ये पहिले दिवाळीचे 4-5 दिवस आपल्याला आहेत, त्यावेळी आपल्याला काम करता येणार नाही आहे. त्याच्यामुळे आपण राहिलेले बाकीचे सगळे दिवस आपण हे पक्षासाठी आणि देशासाठी राज्यासाठी हे दिले पाहिजे. आणि मी एवढंच सांगतो की बाकीच्या वेळी आम्ही राणे साहेबांकडे जातो, साहेब माझं हे काम आहे तुम्ही करा. मग आज आपण 20 दिवस राणे साहेबांकडे कुठची अडचण सांगता नाही की माझी काहीतरी काम आहे. नाही तर प्रत्येकाला काहीतरी कारण असतात की माझं आज ऍडमिशन आहे, मला कुठे जायचं आहे. खरंच सांगतो साहेब, माझ्या मुलीचा मुंबईला परीक्षा होती ती कॅन्सल केली, नाहीतर परत नाही म्हणणार की आज यांचं नेमकं कसं काय काम आलं. तर त्यांना मी सांगितलं की आपण पुढच्या परीक्षेला मी तुझ्याबरोबर येतो. निलेश साहेबांबरोबर मला आज आतापासून 23 तारीखपर्यंत राहिलं पाहिजे. असं प्रत्येकाने निर्णय घेतला पाहिजे की आपण बाकीची सगळी कामं असतील की आपण 23 तारीख नंतर करूया. आणि मुख्यमंत्र्यांनी लाडकी बहीण ही योजना केलीच आहे, आरोग्यासाठी योजना केली. अशा प्रत्येक योजना जरी समजा आपण प्रत्येक माणसापर्यंत नेऊन पोहोचवल्या तरी आपला 100% उमेदवार निवडून येणार आहे. आणि समोरचे आता वैभव नाईक आहेत, त्यांनी काय केलं हे लोकांपर्यंत सांगण्याचं, काय विकास त्यांनी काय केला हे त्यांनी सांगावं. आणि आमचे निलेश राणे साहेब काही नसताना म्हणजे 10 वर्ष ते सत्तेत नसताना पण त्यांनी काय केलं, अधिकाऱ्याकडे बोलताना त्यांनी निलेश राणे साहेब जाऊन देत आणि वैभव नाईक साहेब जाऊन देत, ह्यांच्यात किती फरक असतो. ह्या मगाशी आपल्या संदीप कोटकरकरांनी पण सांगितलं भाषणात, ही राणे साहेबांची धमक आहे. त्याच्यामुळे आपण प्रत्येकाने निर्णय घेतला पाहिजे की आपण काही करून निलेश राणे साहेबांना विधान परिषदेत पाठवलं पाहिजे. हा प्रत्येक मतदाराने आणि प्रत्येक कार्यकर्त्याने निश्चय केला पाहिजे. तसंच आम्ही मुख्यमंत्री साहेबांकडे एक विनंती केली होती की काही करून साहेब आपल्याला ह्या कुडाळ मालवण मधून शिवसेनेचा उमेदवार पाहिजे. तर साहेबांनी त्याच वेळी सांगितलं की प्रत्येक वेळी साहेब आम्हाला ही अडचण होते की निधी मागताना प्रश्न येतो, बाकीच्या वेळी प्रत्येक अडचणीला प्रश्न येतो. जरी काय असेल तरी ते त्याच वेळी आम्हाला त्यांनी वचन दिलं होतं की तुम्ही काही काळजी करू नका, तुमची ही इच्छा आम्ही 100% पूर्ण करतो. त्याच्यामुळे आम्ही सर्वजण आमचे सगळे पदाधिकारी मुख्यमंत्र्यांचे आभार मानतो. आणि जरी 2.5 वर्ष आमची सत्तेत नसलो तरी आमच्या प्रत्येक आमदार जरी आमचा नसला तरी निलेश साहेबांनी आम्हाला अजिबात दुजाभाव केले नाही. प्रत्येक आमचे कुडाळ मालवणचे जे कार्यकर्ते जात होते त्यांना प्रत्येकाला मान सन्मान मिळत होता. त्याच्यामुळे आम्हाला निलेश साहेब तुम्ही काही करून 23 तारीखला तुमचा विजय झाला पाहिजे एवढं मी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. साहेब विजय झाला पाहिजे ना, विजय करून दाखवणार. धन्यवाद सन्माननीय आंग्रे साहेब. यानंतर आपण सर्वजण ज्यांच्यावर मनापासून प्रेम करता, आपण सर्वजण ज्यांना ऐकण्यासाठी नेहमी उत्सुक असता, आपल्या सगळ्यांचं लाडकं नेतृत्व, कोकणचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि आपल्या सगळ्यांचे लाडके खासदार सन्माननीय नारायण राणे साहेब. प्रत्येक मान्यवरांच्या मनोगतातून माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या कार्याचा, कर्तृत्वाचा झंझावात आपण ऐकलात. आणि तोच कार्यकर्तृत्वाचा झंझावात या ठिकाणी बुलंद स्वरूपामध्ये, ज्यांचा आवाज विधानसभेमध्ये नाही तर लोकसभेमध्ये सुद्धा दुमदुमला आणि इथल्या कोकणी माणसाच्या विकासाचा ध्यास हाच ज्यांनी आपला श्वास मानला आणि कोकणच्या मातीवर, कोकणच्या मातीशी नाळ ठेवून निरंतर प्रेम केलं, असे आपल्या सगळ्यांचे भाग्यविधाते माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या नेतृत्वासाठी आणि त्यांच्या
एकंदरीत कार्यकर्तृत्वासाठी आपण जोरदार टाळ्या वाजूया. मी सन्मानपूर्वक आमंत्रित करतो माननीय कोकणचे भाग्यविधाते, विद्यमान खासदार, माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे साहेब आपल्याला संबोधन करता आहेत. महायुतीचा मेळावा संपन्न होतोय आणि महायुतीचा मेळावा मुख्यतः निलेश राणे यांचा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांचा प्रवेश आहे. शिवसेना एकनाथ शिंदे ग्रुप या संघटनेमध्ये, शिवसेनेमध्ये ते आज प्रवेश घेत आहेत. या मंचकावर उपस्थित असलेले सन्माननीय निलेशजी राणे, नितेशजी राणे, लोकप्रिय कणकवली देवगड विभाग मतदारसंघाचे आमदार, सन्माननीय मनीष दळवी, जिल्हा बँक अध्यक्ष, सन्माननीय संजय आंग्रे, शिवसेना जिल्हा अध्यक्ष डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, सन्माननीय बाळा चिंदरकर, श्रीमती वर्षा कुडाळकर, शिवसेना महिला प्रमुख, सन्माननीय रणजित देसाई, संदीप उत्तरकर, सन्माननीय अशोक दळवी, कुडाळ मालवण मतदारसंघातील महायुतीचे सर्व तालुका प्रमुख पदाधिकारी, उपस्थित पत्रकार मित्र, उपस्थित वडीलधारी मंडळी, बंधूंनो, भगिनींनो, मातांनो आणि तरुण मित्र, वेळ बराच झालेला आहे. 4ची सभा होती. मुख्यमंत्री एअरपोर्टवरून निघाले आहेत. येणाऱ्या 10-12 मिनिटात ते पोहोचतील. तोपर्यंत ही खिंड लढवण्यासाठी मी तुमच्या समोर उभा आहे. मी तुमच्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो या विलंबाबद्दल. आणि आपण मुख्यमंत्र्यांचं भाषण होईपर्यंत सगळे थांबाल अशी अपेक्षा करतो. बांधवांनो, ही निवडणूक 20 नोव्हेंबर रोजी होऊ घातलेली आहे. आणि या निवडणूक, विधानसभेच्या निवडणुकीसाठी महाआघाडीचे उमेदवार महाराष्ट्रात आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि अजित पवार हे आता लवकरच सर्व उमेदवारांची घोषणा करतील. आणि सन्माननीय एकनाथ शिंदे जे घोषणा करतील त्यात आमचा निलेश राणे असणार आहे. मग तुमच्या सर्वांच्या उपस्थितीत मी त्याचं अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. बांधवांनो, ही निवडणूक अति महत्वाची आहे. महाराष्ट्रासाठी आहे, देशासाठी आहे, महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यांसाठी आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी पण आहे. आज तुमची उपस्थिती पाहून मी खरंच भारावून गेलो. 4 ते आता 8 वाजले. 4 तास तुम्ही जागेवर खेळून बसलेला आहात. हे तुमचं प्रेम पाहून, खरंच हे प्रेम पाहून मी अतिशय भारावून गेलो. तुमचे आभार कोणत्या शब्दात मानावे हे मला समजत नाही. तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो, तुमचं आरोग्य चांगलं राहावं एवढंच परमेश्वराकडे मागणी करी. बांधवांनो, ही निवडणूक महत्वाची आहे असं मी म्हणालो. आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करूया. या कुडाळ मालवण मतदारसंघाचा एक वेळा मी आमदार होतो, अनेक वर्ष. या सिंधुदुर्गातून 6 वेळा इथल्या जनतेने मला निवडून दिलं. महाराष्ट्रात अनेक खात्यांचा मंत्री झालो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झालो, महाराष्ट्राचा विरोधी पक्षनेताही झालो, केंद्रीय मंत्रीही झालो, राज्यसभा लोकसभा दोन्ही सभागृह मी पाहिली. तसं पाहिलं त्या देशातील सर्व सभागृह महत्वाची. या सभागृहात काम करण्याची मला संधी मिळाली आहे. ही संधी तुमच्या सर्वांमुळे मिळाली. बांधवांनो, माझ्यानंतर या मतदारसंघात कोण आमदार आहे ना महाराष्ट्राला माहित, ना सिंधुदुर्गाच्या कुडाळ मालवणच्या लोकांना. मी कोणावर वैयक्तिक टीका कधीही करत नाही. पण बांधवांना सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास
करायचं असेल, समृद्धी सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणून सुखी संसार लोकांचे व्हायचे असतील तर इथे बरीचशी कामं आता बाकी आहे. उद्योग यायचे बाकी आहे. मी दोडा मार्केट बाजूला उद्योगांसाठी 1400 एकर जागा राखून ठेवली. मला इंजिनिअरिंग कारखाने, औद्योगिक कारखाने आणि आधुनिक टेक्नॉलॉजी असलेले कारखाने आणायचे. ओरसला मी या सर्व टेक्नॉलॉजीचे कारखाने येत असताना आमच्या तरुणींना इथेच नोकरी मिळावी म्हणून प्रशिक्षणासाठी या ओरस या ठिकाणी प्रशिक्षण केंद्र पण सुरू केलं आहे. बांधकाम सुरू आहे, लवकरच पूर्ण होईल. मुला मुलींना शिक्षण मिळेल आणि तोपर्यंत दोडा मार्गला कारखाने उभे राहतील. आपल्या देशात हॉस्पिटलला लागणारं साहित्य, मशिनरी बनवणारे कारखाने एकमेव आता विशाखापट्टणला झालाय, बाकी देशात नाही. तसे 500 पेक्षा जास्त कारखाने दोडा मार्गाला यावेत, हे माझे प्रयत्न आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मी काय आणलं नाही हो सांगा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात फेब्रुवारी मार्च मध्ये पाणी टंचाई असायची. कोणतं धरण मी नाही आणलं. महम्मदवाडी असू द्या, घोणसरी असू द्या, टाळंबा असू द्या, मोठी लहान सगळी धरणं आज जी सुरू आहेत आणि पाणी टंचाई नाही. टँकर मुक्त सिंधुदुर्ग जिल्हा हा नारायण राणेंनी केला. वीज सांगा, डोंगराळ भागात जिथं धनगर समाज राहतो तिथे वीज नव्हते. मी आलो 90 साली तेव्हा, पण वीज कुठल्या गावात गेली नाही. असं एक गाव या मी संपूर्ण जिल्ह्यात शिल्लक ठेवला नाही. आपल्या जिल्ह्यातले रस्ते बघा आणि महाराष्ट्रात कुठेही जा जिल्ह्यात पायाभूत सुविधा आपल्या जिल्ह्यात बघा. रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शाळा, मनोरंजन केंद्र काय नाही आणलं. इंजिनिअरिंग कॉलेज आणलं, मेडिकल कॉलेज, 650 कॉटचं हॉस्पिटल या कुडाळमध्ये उभं आहे. 600 मेडिकलचे विद्यार्थी आज डॉक्टरचं शिक्षण घेत आहेत कुडाळमध्ये. 2000 इंजिनियर शिक्षण घेत आहेत कणकवलीमध्ये. का नाही एखादी बालवाडी या विरोधकांनी चालू केली हो. उद्धव ठाकरे काय मला माहिती हो चांगलं. त्या शिवसेनेच्या पुढारी जे आहेत नेते तर म्हणणार ना लायक नाही हो. एखादं कॉलेज, एखादी शाळा, एखादा उद्योग, 5-25 लोकांना नोकरी मिळेल असं एक काहीतरी सुरू केलं का. आधुनिक टेक्नॉलॉजी यावी, त्याचं प्रशिक्षण दिलं जावं. भविष्यात आमच्या मुला मुलींना चांगल्या पगाराच्या नोकऱ्या मिळाव्या. केला का प्रयत्न कोणी. लेटर येते, नेते येत आहेत, भाषण करतायत. नारायण राणे त्यांचं टार्गेट, राणे कुटुंब. काय वाकडं केलं, काय वाईट केलं. एक तरी कारण सांगा, एक तरी कारण. तर काल परवा गेलेला 2 कोण आणले जंगलातून धरून. सध्या सिंधुदुर्गात माकड फार झाल्या, शेतीचं नुकसान फार होत आहे. आणले धरून. 90 साली आमदार राणे झाले. ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. अरे राणे आला नसता तर तू दिसला नसता ना, राजन तेली दिसला असता ना, उपरकर दिसला असता. कोण होते होय, काय होतं, त्यांची घरं पाहिली का तेव्हा तुम्ही. राजन तेलीला घरही नव्हतं. आता कणकवलीत पण बंगला आणि सावंतवाडीत पण बंगला. कसं आलं होय. काय कंपन्या आहेत, काय फॅक्टरी आहेत, काय उद्योगधंदे आहेत, काय इन्कम टॅक्स भरतात दाखवा. काही नाही. दलाली, कॉन्ट्रॅक्टरवरून पैसे घेणं, फसवणूक करणं, हे त्यांचे धंदे. आणि माझ्यावर टीका. या राजन तेलीला बांद्र्याला बीकेसी मध्ये 3.5-4 कोटीचं घर विचारत त्याला, तुला कोणी दिलं रे.
सावंतवाडीची घराची जागा मी घेतली होती कार्यालयासाठी, तिथे घर ठोकलं. काय लायकी हो यांची? त्याला आमदार केलं मी राजन तेलीला, MAC. एकही मत तेव्हा काँग्रेसकडे नव्हतं, एकही मत. त्याला विचारा राणेने जो खर्च केला, कोण आत्ताचा पुढारी खर्च करून तुला आमदार बनवेल? आणि आता माझ्यावर टीका करा, मला काय फरक नाही. मी तुमची दखल पण घेत नाही. माझी बरोबरी करू शकत नाही ना, माझ्या निलेशची करू शकत नाही, नितेशची करू शकत नाही, कोणाची लायकी नाही. 6 वर्ष विधान परिषदेत तोंडातून शब्द निघाला नाही. इथला आमदार वैभव नाही, नावात वैभव, कर्तृत्वात काही नाही, शून्य. 10 वर्षात पण ते वजन, ते जाडजूडपणा लोकहिताचं, लोक कल्याणाचं आहे का? काय केलं त्यांनी? काही नाही. काम दुसऱ्याच्या नावावर घ्यायची, विकास काम, रस्त्याची कामं, पुलाची. कोण करणारे? कॉन्ट्रॅक्टर कोल्हापूरचे. पार्टनर कोण? आमदार. नाही म्हणून सांगावं. असे आमदार विकास करू शकतील तुमचा? बांधवणा हा जिल्हा प्रगतीकडे जातोय. 90 साली मी आलो, माननीय बाळासाहेबांनी मला पाठवलं, नारायण तुला मागतायत सिंधुदुर्ग जिल्ह्यात, तू तिथे उभा राहा. साहेबांना नमस्कार सांगत होतो, साहेब मला एक टर्म अजून करू दे मुंबईत कॉर्पोरेशनला, कारण मला महापौर व्हायचं. एकच पद माझं राहिलं. नाही म्हणे तुला जावं लागेल. मी आलो. 28 दिवस होते. किती दरडोई उत्पन्न होतं लोकांचं? 35,000. आज विचारा किती दरडोई उत्पन्न आहे? 2.5 लाख. कसं होतं हो? तेव्हा बघा, घर बघा, तेव्हा लोकांची राहणीमान बघा, आणि आता बघा, आताची मुलं कशी शिकतायत बघा. प्रत्येक तालुक्यात इंग्लिश मीडियम शाळा आहे, प्रत्येक शाळेत शिक्षक आहे, वर्ग आहे, कुठे अपूर्ण वर्ग नाही, आणि शिक्षक पण कमी नाही आहेत. हे कोणी केलं? आज मेरिट मध्ये 10वी आणि 12वीला 8-8, 10-10 मुलं येतात. कशी येतात? शैक्षणिक दर्जा. आज चांगल्या परीक्षेमध्ये आज आमची मुलं पास होत आहेत, चांगल्या नोकऱ्या मिळत आहेत. IAS IPS साठी मुलं परीक्षेला बसत आहेत. मी एक दिवशी रेल्वेने येत होतो सिंधुदुर्गात, VT स्टेशनला उतरलो गाडीतून. तेवढ्यात एक मुलगी पोलिसांचा ड्रेस घातलेली आली आणि मला सल्यूट मारला आणि नमस्कार. मी म्हणलं आपण कोण? दादा मी वेंगुर्ल्याची, मी IPS झाले, पोस्टिंग मला VT स्टेशनला झालेली आहे. मला कळलं, वायरलेस मेसेज आला की तुम्ही कोकणात चाललाय, तुम्ही स्टेशनला, म्हणून तुमचे आशीर्वाद घ्यायला आलो. मला आनंद झाला. माझ्या सिंधुदुर्गात एक मुलगी वेंगुर्ल्याची IPS झाली. असंख्य होतील तेव्हा किती आनंद. IAS होतील तेव्हा किती, कलेक्टर कमिशनर होतील किती आनंद. अशा दर्जाचं शिक्षण माझ्या जिल्ह्यात मिळावं हे माझे प्रयत्न आहेत. आहे का विरोधकांचे? उभाटा का फुबाटा? शिवसेना फक्त लोकांना शिव्या घालायचा. आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सारखे शिव्या बोलत नाही. अरे एकनाथ शिंदे किती तास काम करतायत जरा बघा महाराष्ट्रात. आता गुवाहाटीमधून आले, इकडे आले का 4 वाजता झोपले. परवा त्यांच्या घरी गेलो, मला कळलं मला भेटायचं होतं, माझी अपॉइंटमेंट होती 11ची. मी घरी गेलो, ते बोलले 6 वाजता आले. हे कोणासाठी? उद्धव ठाकरे तुम्ही मुख्यमंत्री होतात. 2.5 वर्षामध्ये हा माणूस 2 तास फक्त मंत्रालय, 2 तास असा मुख्यमंत्री. काय विषय माहित आहे तो त्याला? एक विषयाचं गंधन आहे. अर्थमंत्री एकदा मुंबईत आल्या होत्या देशाच्या, निर्मला सीतारामन. अनेक कॉन्फरन्स मध्ये एक प्रश्न त्यांना विचारला मुख्यमंत्र्यांना, काय हो तुम्ही बजेटमध्ये किती तरतूद विकासाला केली आहे, कॅपिटल इन्व्हेस्टमेंट किती केली आहे? तो विषय माझा नाही ना, तो विषय तुमचा. मग तुझं काय आहे? कोरोनामध्ये औषधामध्ये 15% खायची, हा तुझा विषय? प्रत्येक विकास कामात 10 आणि 15% हा आणि याचा मुलगा
2.5 वर्षात हे दुकान चालवलं, लोकहिताचं नाही. आणि आता आमचं सरकार, महाआघाडी सरकार, बघा विकास काम किती गतीने चालले, विदा कार्य चाललंय. आता पण आमच्या निलेशने उल्लेख केला, वक्त्याने उल्लेख केला, लाडक्या बहिणीचा 1,500 रुपये महिना. गरीबार जिथे चूल पेटत नाही, त्या चूल पेटत नाही ना, त्यानं चूल पेटवण्यासाठी आमच्या एकनाथजी शिंदे आणि हे पैसे देत आहेत गरिबांसाठी. आम्ही सत्तेवर आलो, आम्ही बंद करू, हा उद्धव ठाकरे शिवाजी पार्कला म्हणतो. अरे बंद कर, सूर चालू काहीतरी कर ना. आयुष्यात कधीतरी लोकहितासाठी लोकांना चालू काही करून दाखव. तुझ्या शिवसेनेच्या लोकांनी ते आता घेतले, त्यांनी एक शाळा, कॉलेज, एक तरी मार्गदर्शन, एक वृद्धाश्रम आम्ही उभा केलाय. तू केलायस? रिटायर झाला ना, पाहिजे तुला एक जागा ठेवतो. काय केलं तुम्ही? काही न करता टीका. फक्त एकनाथ शिंदे, नारायण राणे हे टार्गेट सोडून गेले. म्हणून तुझ्या बरोबर काय राहणार? एखाद्या बुद्धू माणसावर काय करणार हो? त्याला काय कळत नाही. आणि मग आज ही विधानसभेची निवडणूक बांधवानो, या महाराष्ट्राच्या विकासासाठी आहे, सर्वांगीण विकास. महाराष्ट्र देशामध्ये प्रगत राज्य व्हावं, या राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात समृद्धी यावी, आमच्या शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाला चांगला भाव मिळावा, शेतकरी आमचा सुखी व्हावा, या दृष्टीने काम आहे, हे काम आहे. पत्रकार राणे साहेब, तुमचा निलेश शिवसेना एकनाथ गटात गेला. म्हणलं काय आलं? मी बीजेपीत आहे, आमचा नितेश बीजेपी आहे. आता इथे जागा एकनाथजींना मिळाली, एकनाथजीचं मन मोठं. त्यांनी निलेशला बोलून सांगितलं, निलेश ये, मी तुला उमेदवार देतो. मी धन्यवाद देईन त्यांना, बोलून सांगितलं. का निलेश मध्ये कर्तृत्व आहे. निलेश लोकहित, लोककल्याण हे काम करतोय. नितेश देवगड, वेबवाडी या आणि कणकवलीत बघा 10 वर्ष त्यांनी केलेलं कार्य आणि काम, आणि महाराष्ट्राचं नाव. आणि वैभव नाईक बघा गल्लीतच आहे, अजून गल्लीत. तुलना करा ना. मग जसं काम करायचं असेल, या कुडाळ मालवणचं कायापलट करायचं असेल, इथली मुलं सर्व क्षेत्रात आघाडीवर, देश पातळीवर जायची असतील, तर तुम्हाला निलेश सारखाच आमदार हवा. एकनाथ शिंदे, आमचा देवेंद्र फडणवीस, अजित दादा यांचं सरकार हवं. यांचं सरकारी आणा, आणि त्या सरकारमध्ये आमचा निलेश राणे सारखा आमदार हवा, नितेश राणे सारखा आमदार हवा, तरच विकास या जिल्ह्याचा होईल. कोणी काही उलट टीका करतं, कोणी टीका. तिकीट नाही मिळालं, तिकीट मिळालं. मला एक सांगावं, या राजन तेलीचं घर कणकवली, कणकवलीत त्यांनी काय केलं सांगावं? गोडग्याला वडील राहायचे, वडिलांची तरी काय ते जिवंत असेपर्यंत काय सेवा केलीस? मामांकडे राहायला, खायला वडील गोडग्याला ना वडिलांना विचारू शकला, त्यांना पोसू शकला ना, कणकवली कोणाच्या करंगळीवर डायस करू शकला? सांगा मला. आणि तो शिवसेनेत गेल्यावर उद्धव ठाकरे आणि बोलतो, बोला राणेंविरुद्ध काय बोलणार तू? तू शेंबडा आणि तो मा शेंबडा. माझ्या जवळ येऊन माझ्याशी उल्लेख काय करतो तू? नारायण राणेचं घर पाडायला. अरे कॉर्पोरेशनची परवानगी घेतली मी, बँकेचे पैसे घेतले मी, रीतसर कायदेशीर घर बन, आणि मुख्यमंत्र्याला पहिलं राणेचं घर उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पत्नी हा सूड. अरे 39 वर्ष शिवसेना वाढायला, महाराष्ट्रात पोचायला ते राणेने रक्त दिलाय, कष्ट पैना परिश्रम केले. कुठे होतास तू? अरे तू कोणाला एक कान फडत तरी मारलं का? मुंबई शिवसेनेचं नाव आणि दहशत झालं, त्याला कारण नारायण राणे सारखे सैनिक होते, एकनाथ शिंदे सारखे सैनिक होते. तू कुठे होता रे तेव्हा? कुठे होता? अरे आम्ही झालो नसतो तो तू दिसला पण नसतास रे, मातोश्री मध्ये असतास. बांधवानं
आमच्या आई वडिलांची पुण्याई म्हणून माझ्यासारखा सैनिक जगला. हे माझ्या आई वडिलांची. आम्ही काम, कार्य, सेवा, जनतेचे प्रश्न आणि मराठी माणसावर जिथे अन्याय झाला तेव्हा धावून जायचो. तेव्हा जीवाची पर्वा नाही केली. आम्ही नाही केली पर्वा. उद्या माझं काय होईल, माझं कुटुंब उघड्यावर पडेल याची चिंता आम्ही केली नाही. म्हणून शिवसेना आज आहे आणि म्हणून हा मुख्यमंत्री झाला. हो, आता कधीच होणार नाही. आता 25 आमदार येता नाके नऊ आहेत. 25 दुकान बंद होत चाललंय. बांधव, मराठी माणसाबद्दल आणि हिंदुत्वाबद्दल आम्हाला सार्थ अभिमान असणारे आम्ही आहोत. हिंदुत्व आणि मराठी माणूस यांच्यासाठी काही करायला तयार आहे. मी सिंधुदुर्गातला बघा, कुठलाही कार्यकर्ता येऊ दे. आज सांगतो, आजचं उदाहरण 8 वाजता. आज 8 वाजता माझ्या फोन बेल वाजली. मी उचलला. हॅलो, कोण बोलताय? रडायला लागला तो माणूस. बोलो, आपण कोण बोलताय? साहेब, मी साताऱ्यावरून बोलतोय. माझी पत्नी, आम्ही इकडे आलो होतो साताऱ्याला. माझी पत्नी विमान फासले त्याचं नाव, वारली आणि डेड बॉडी सरकारी हॉस्पिटलमधून मिळत नाही. मी बोललो, तुमचं नाव सांगा. पत्नीचं नाव सर लिहून घेतलं मी. आणि बांधवानं कलेक्टरला फोन केला आणि तिथल्या सिव्हिल सर्जनला फोन आणि त्याचं प्रेत घेऊन दिलं. का नारायण राणे सोडून दुसऱ्या कोणाला या जिल्ह्यातला फोन केला हो? का उद्धव ठाकरे शिवसेनेच्या त्या लोकांना का नाही फोन केला? काल गेलेले. विश्वास आहे. दादांना फोन केला, 1 तासात अर्धा तासात डेड बॉडी मिळेल. सावंतवाडीत ते राहतात. ते एसटीच्या समोर काहीतरी घर आहे त्यांचं. आता आले तर विचार. आज निघाले तिकडून ते. बांधर कुठल्या माणसाचं काम मी नाही केलं. अडचणीला धावून कोण जात? वैभव नाईक जातो, राजन तेली जातो. लोकांच्या पैशावर किंवा कॉन्ट्रॅक्टरांच्या पैशावर जीवन जगणारा तो उपरकर करतो काम. काय काम धंदे आहे त्यांचे? काय काम धंदे? आणि म्हणून बांधवांनो, तुम्हाला माझी विनंती करावीशी मला वाटते. विनंती करावीशी वाटते. ही निवडणूक अति महत्वाची आहे. तुमच्यासाठी, आमच्यासाठी, जिल्ह्यासाठी, येणाऱ्या पिढीसाठी. निलेश राणे, नितेश राणे असो, हे तुमच्यासाठी. आम्हाला काय मिळवायचं नाही या जिल्ह्यातून. आम्ही सगळे आमचे व्यावसायिक आहोत. आम्ही फुकट जगणारे किंवा कमिशनवर जगणारे आम्ही नाही आहेत. प्रत्येकाला, निलेशला वेगळा भाग आहे, नितेशला वेगळा भाग आहे. त्यांनी तो व्यवसाय करा आणि राजकारण करा. पूर्ण सोडलेले नाही. आपला व्यवसायातून पैसे मिळाले ते कुटुंबाला. तर आम्ही कोणाच्या बसण्यात नाही, उठण्यात नाही, कुठल्या अड्ड्यावर नाही, पार्टीवर नाही. मी कुठल्याच्या डिनरला पण जात नाही आणि बाहेरचं खातही नाही. एवढे काटेकोरपणे वागायचं. बाळासाहेबांनी तेव्हा हा उद्धव जर कॅपेबल होता तर ह्याला सोडून मला का केला हो मुख्यमंत्री? मला काय एवढी पद दिली? बांधवणे 11 पद आहे. 11 माझं पद. का पद दिली? बांधवण थोडा वेळ थांबा. मुख्यमंत्री आले दारापाशी, कृपया जाऊ नका, माझी विनंती आहे. हे तुमच्यासाठी एवढे लांब आले आहेत, कृपया थांबाव. आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचंय, तुम्ही कडवटपणे आमच्या पाठीशी उभं राहिलात, आम्ही कुठेच कमी पडणार नाही. ना दिल्लीत, ना महाराष्ट्रात, ना कुठेही. अजूनही कुठे कमी पडणार नाही. फक्त तुमची साथ पाहिजे. आशीर्वाद. आशीर्वाद. सांगा मला, गेल्या 34 वर्षात किती ब्रिज झाले हो जिल्ह्यात? किती रस्ते झाले, न होणारे झाले? हायवे बघा, आपला हायवे. आपला हायवे वाटतं का तुम्ही सिंधुदुर्गातून जाताय? मला तर वाटतं मी फॉरेनला आलोय. आता मधला भाग पण आहे ना 2 रस्त्यामध्ये, तो पण ब्युटिफिकेशनला मी दिलेला आहे.
नितीन गडकरींनी त्यासाठी मला 12 कोटी दिलेत. आता त्याचं ड्रॉइंग आणि सगळं चाललंय. आता बघा तुम्ही पुढच्या वर्षी आपला रस्ता कसा सुंदर अजून दिसेल. हे का करतोय? डॉन बॉस्को आणली बघा. डॉन बॉस्कोचे फादर अनेक चक्र त्यांनी मंत्रालयात मारले. एक दिवशी मला भेटले, म्हणलं तुम्ही का आलात? साहेब आम्हाला डॉन बॉस्को सिंधुदुर्गात आणायचे, जमीन पाहिजे आणि परवानगी पाहिजे. मी म्हणलं फादर परत तुम्ही मंत्रालयात येऊ नका, मी जमीन आणि परवानगी तुमच्या चर्चमध्ये मी पाठवीन, काळजी. दुसऱ्या महिन्यात परवानगी पाठवली, 20 एकर जागाही दिली आणि माझ्या पदरचे 25 लाखही दिली. तेव्हा बघा डॉन बॉस्को कशी रुबाबात उभी आहे. आज मुलं आपली बघा, एवढे चिमुकली मुलं कसं फाटफाट इंग्लिश बोलतायत. वरवड्याची बघा उर्सुला 2000च्या जवळपास मुलं आहेत. 2000च्या जवळपास मुलं आहेत. एका फेस्टिवलला, त्यांच्या वार्षिक फेस्टिवलला मी गेलो. छोटी छोटी मुलं 5-6 वर्षाची इंग्लिशमध्ये भाषण करताना मला खरंच वाटे ना मी वरवडे फळीचवाडी मी सिंधुदुर्गात आहे. हे कसं काय झालं हो? कसं झालं? पैसे घेऊन आम्ही आणली नाही, उलट 25 लाख देऊन आणली शाळा, कॉलेज. हे डॉन बॉस्को. प्रत्येक शाळेला माझी देणगी आहे. प्रत्येक चांगल्या प्रकल्पाला वृद्धाश्रम का आणलं हो? अनेक घरच्या समस्या आहे. वृद्ध झाल्यावर मुलंच विचारत नाही आई वडिलांना. अनेक जण यायचे रडत, आम्ही काय करू, कुठे जाऊ. कोण म्हणतं 70 वय आहे, कोण 75, 80. मी वृद्धाश्रम बांधला, जाऊन पहा तुम्ही. गणेशाचं मंदिर बांधलं आतमध्ये, तिथलं जेवण बघा, राहणीमान बघा, कसं झोपायला मिळतं बघा. आम्ही घरी राहतो तसे वृद्धांना ठेवलाय मी. 2-3 महिन्याने मी आणि माझी पत्नी त्या वृद्धांबरोबर जेवतो जाऊन. त्यांना कसं जेवण मिळतं ते पाहण्यासाठी कोण करतं एवढं? आणि तरी पण टीका राणे आणि असे तसे. काय केलं राणेने? एक तरी गुण, वाईट गुण सांगा, एक तरी वाईट गुण. कोणाला दुखवलं, काय केलं? हा, आपला एक गुण मात्र आहे, वाईट गुण आहे. आपल्याकडे बोट दाखवलं तर आपण नाही गप्पा बसू. कोण अंगावर आला असं म्हणणार नाहीये मार घाट, त्याने एक मारलं तर आपण 2 मारणाऱ्यापैकी आहे, उघड सांगतो. ते मी सण नाही करत, कारण आम्ही कष्ट करतो, मेहनत करतो, लोकहित करतो, लोक कल्याणासाठी काम दिवस रात्र करतोय हो. दिवस आता इथे असलो, उद्या मुंबईत, परवा दिल्लीत. सांगा मला सारखं मुंबई, दिल्ली, कोकण आणि महाराष्ट्रात फिरायला काय होत असेल आमच्या शरीराचं? आम्ही तक्रार केली कोणाकडे नाही. म्हणून बांधवांनो, निलेश आमचा आणि नितेश दोन्ही चांगले शिकले, दोघेही परदेशात शिकले. निलेश MCOM झाला, त्यानंतर PhD त्यांनी केली. नितेश आमचा आहे लंडन MBA. असेच नाही मी सांगितलं राणे कुटुंबातले 3 कशाला. कर्तृत्व आहे राण्यांमध्ये, तिघांमध्ये कर्तृत्व आहे, म्हणून कुठेही वॅकन्सी असते. माननीय एकनाथजी शिंदे यांनी निलेशचा बोलवलं, निलेश माझ्याकडे ये, मी तुला या ठिकाणी उमेदवारी दे करतो. उगाच नाही घेत कोण. चुकल्या करून, लोकांच्या तक्रारी करून, दलाली करून आम्ही नाही प्रवेश मागत कुठे. या दोघांचे गेले त्यांना विचारावं काय काम आहे, नोकरी काय, काय करून मिळवले पैसे. आणि म्हणून बांधवनो, निलेश राणे आमच्या एकनाथजी शिंदेने प्रवेश देऊन उमेदवारी दिल्यास आपण त्याला नुसतं निवडून नको. नुसतं मला निवडणूक विजय आवडतो, प्रचंड मताधिक्य निवडून द्यावं असं मला वाटतं. मी इकडे काम केलंय हो. या मतदारसंघात का पराभव झाला मला अजून कळलं नाही. तेव्हा काम या कुडाळमध्ये कुठून फंड आणले. अनेक माझे राज्यसभेत मित्र होते तेव्हा, अनेक. त्यांना साहब अरे मुझे 50 लाख दो ना, मेरे को एक सड़क बनानी है. कोणाचे 50 लाख, कोणी 1 कोटी.
असे घेऊन मी इथे वापरलेल्या सावंतवाडी, मालवण, कणकवली जो आज विकास दिसतोय, रस्ते दिसत आहेत, पाणी दिसतंय. अहो, पाण्याची फेब्रुवारी महिन्यात मुंबईच्या चाकरमानी महिला यायच्या नाही. आता बघा 12 महिने पाणी आहे, 12 महिने. आणि म्हणून तुम्हाला वाटतं याहीपेक्षा विकास व्हावा. आमची मुलं IAS व्हावी, IPS व्हावे, कलेक्टर व्हावी, कमिशनर व्हावी, इंजिनियर व्हावी, आधुनिक टेक्नॉलॉजी मोठ्या हुद्द्यावर कामाला लागावेत, कामाला लागेल. इंजिनिअरिंग कॉलेज कणकवलीचं काढल्यानंतर हा जवळपास 20 वर्ष. 6 महिन्यापूर्वी मी पुण्याला गेलो होतो. पुण्याला माझ्या घरी जात असताना खाली एक मुलगा भेटला, नमस्कार केला, पाया पडला. दादा, मी तुमच्या कॉलेजमध्ये शिकलो, मी कणकवलीचा. म्हणलं काय रे, तू काय करतोस इकडे? दादा, मी तुमच्या कॉलेजमध्ये इंजिनियर झालो आणि मी पुण्यामध्ये एका कंपनीत कामाला आहे. मला वा, अभिनंदन तुझं. काय पगार आहे विचारलं, कुतूहल म्हणून विचार. तो म्हणला, दादा मला 45,000 पगार. और या कोकणात आपली लोक मुंबईला जायचे 1,500, 2,000, 15,000 आणि आता जास्त असतं ग्रॅज्युएट होऊन 20,000. याच्या पलीकडे पगार नाही. पण कॉलेजमध्ये इंजिनियर झाल्यावर तो मुलगा पुण्याला कामाला लागला. 45,000 सुरुवात केली. कसं घरचं राहणीमान सुधारेल, घरचे भावंडांना कशा प्रकारे शिक्षण देईल, खाणं कपडेला त्यात बदल होईल, याला सुख म्हणतात, समाधान आणि आनंद म्हणतात. तो मिळवण्यासाठी तसं काम केलं. बांधवांना आम्ही काम करायला तयार. सगळ्या प्रकारचं काम, कुठेही आम्ही कमी पडणार नाही. ना एकनाथजी कमी पडतील, ना आमचे देवेंद्र, ना अजित पवार, ना मी, ना केसरकर, ना आमचा निलेश, ना जितेश, कोणी कमी पडणार नाही. आणि म्हणून दुसऱ्यांचे उमेदवार बघा आता कसे मिळतील, कसे तुम्ही पारखा. त्यांचं कर्तृत्व मागे त्यांनी काय केलंय, त्यांचा इतिहास बघा, इतिहास जरा बघा आणि मग मतदान करावं असं मला वाटतं. हा आपला कोकण खरंच नुसता महाराष्ट्राच्या नकाशावर नाही, देशाच्या नकाशावर प्रगत कोकण म्हणून आपली ख्याती जाऊ दे, हो, ख्याती जाऊ दे. पूर्वी आपण कोकणाकडे लोक म्हणायचे आम्ही कॅलिफोर्निया बनवणार आहे कोकणाचा. आता कॅलिफोर्नियाच्या लोकांना वाटेल आपण कोकण बनवावा. असा विकास आपल्याला करायचा. आपण पर्यटन आणलं, 5 स्टार येत आहेत. आता वेंगुर्ल्यात 5 स्टार येत आहेत, मालवणमध्ये येत आहेत, दोडामार्गमध्ये मोफा एअरपोर्ट आला, हो, सिंधुदुर्गाला लागून चिपी विमानतळ आला. होता का? रेल्वे होती का? आज देशभर रेल्वे जाऊ शकते, विमानं जाऊ शकतात, विमानतळ झालाय, 2 झाले आजूबाजूला. काही नाही आपल्या जिल्ह्यात, सगळं का आहे? मात्र माणुसकी आणि निष्ठा आणि प्रामाणिकपणा याची उणीव पडू देऊ नका. बांधवांनो, भगिनीनो, मातानो, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, नम्र विनंती आहे. नारायण राणेला माननीय आमच्या बाळासाहेब ठाकरेंनी पाठवलं. साहेबांचं तैलचित्र आहे. साहेबांना सांगितलं, साहेब तुम्ही पाठवलं, विश्वासाने पाठवलं. मी आज तुमचा विश्वास कोकणात येऊन सार्थकी लावला. एवढं विश्वासाने मी तुम्हालाही सांगेन, सार्थकीला. विमानतळातून जाताना चिपीवर आनंद वाटतो. अरे, एवढ्याशा आपल्या जिल्ह्यात विमानतळही आला. आपल्या जिल्ह्यातून शेती झाल्या, कुठे बोटीने आपण जाऊ शकतो. आता लवकरच तुमच्या वेंगुर्ल्याला मोठं बंदर येत आहे. जगभर बोटी जातील, जगभरच्या बोटी आणि माल आपल्याकडे येईल. कोणी आणलं का विमानतळ? कोणी आणलं का? मोफासाठी प्रयत्न केले का? एकाच नेत्याचं नाव सांगा, एक पक्षाचं नाव सांगावं आम्ही सोडून. नाही हो बांधव, नाही. हा सगळा विचार करा. आज जमलेला लोकांना मला सांगायचं आहे, बसला तर
शेजारी पाजारी गावच्या लोकांना बाजारात जात असताना कुठे भेटले, त्यांना आपल्या या जिल्ह्याचा विकास आणि विकासाची दिशाबद्दल तुम्ही सांगा. राणे असं म्हणत होते. आम्हाला विकासाची दिशा ही जनतेपर्यंत जाते, जनतेच्या घरापर्यंत जाते. त्या घरात समृद्धी यावं, त्या घरातील तरुणी चांगले शिकावे, चांगली नोकरी लागावी, उद्योजक व्हावे, मोठे श्रीमंत व्हावे. मी MSME तर्फे अनेक कारखाने आणायचा प्रयत्न केला. अनेक कारखाने. एकदा आसामला गेलो, येताना खाली हात आलो नाही. तिथे बांबूची रोपं आणली. मी बांबूची रोपं आणली, ती लोकांना वाटली लोकांनी लावावी. गवती चहा आणली, गवती चहा पासून अत्तर बनवला जातो, तो अत्तरही लोकांना दाखवला. आज आसाम प्रगती करते. अशा उद्योगाने, महिलांनाही उद्योग केला पाहिजे, घराला हातभार लावला पाहिजे. या ईर्षेतून महिलांना उद्योग देण्याचा मी प्रयत्न केला. आणि म्हणून बांधवांनो, माझी तुम्हाला नम्र विनंती, आमचा निलेश या मतदारसंघात माझ्यापेक्षा बाप सवाय बेटा हे दोघही मुलं या जिल्ह्यात, महाराष्ट्रात, देशात नाव करतील एवढा मला विश्वास वाटतो. आणि दोघांबद्दल मला अभिमान. आज दोघही तरुण आहेत, तरी एवढा वेळ लोकांना देत आहेत. तरुण असून कुटुंबापेक्षा पासून लांब आहेत. आणि कुटुंबापासून लांब लोक, जनतेचे, लोकांची आज कामं जे करतात मी पाहतोय, मला बरं वाटतं, आनंद वाटतो. अनेक कामं माझ्यापर्यंत, बाबा हे काम व्हायला पाहिजे, हा रस्ता व्हायला पाहिजे, पूल व्हायला पाहिजे, ही योजना यायला पाहिजे. आणि आम्ही करतो. तुमची फक्त साथ आणि आशीर्वाद द्या. तुमची साथ आणि आशीर्वाद द्या असं मला वाटतंय. आणि म्हणून तुम्हा सर्वांना विनंती करेन, 20 नोव्हेंबर रोजी होणारी निवडणूक ही आपल्यासाठी महत्वाची. मी वारंवार सांगतोय, कोणी उमेदवार उभा राहू द्या, आमच्या निलेशला या मतदारसंघात कुडाळ मालवण मधून भरघोस 40-50 हजारापेक्षा जास्त मताधिक्याने निलेश निवडून आल्यास मला समाधान वाटेल की पूर्वी हा मतदारसंघ माझा होता. लोकांनी माझी आठवण कामाची, कार्याची ठेवली आणि माझ्या मुलाला निवडून देत आहेत. मी तुमचे ऋण कधी विसरणार नाही, कधी विसरणार आहे. उर्वरित आयुष्यात जेवढी सेवा तुमची करता येईल ती मी करेन. मी आज भाजपमध्ये आहे, उरलेला आयुष्य भाजपमध्येच राहील. आणि जनसेवा, लोकहित, माननीय मोदी साहेबांचे, अमित शाह यांचे आशीर्वाद घेऊन मी तुमची जनसेवा केल्याशिवाय राहणार नाही हे सांगतोय. महाराष्ट्रात माझ्यासोबत एकनाथजी आणि अजितदादा, देवेंद्रजी आहेत, ते मला अतिशय चांगली साथ करतायत. आणि म्हणून बंधूंनो, मी तुम्हाला ही विनंती करतो. आणि तुमची रजा घेत असताना तुम्हाला सांगावंसं वाटतं, 3 मिनिटातच मुख्यमंत्री प्रवेश करतायत. आणि तेव्हा तुम्ही सर्वांनी कोणी उठू नका. मुख्यमंत्री आपल्या दारी येत आहेत. लाडक्या बहिणींना त्यांनी जे महाराष्ट्रात 45,000 कोटी ते वाटतायत, हे औदार्य दाखवणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री 2-2, 3-3, 4-4 आणि 6-6 वाजेपर्यंत जनसेवा, लोकहित आणि विकास करणारे आमचे एकनाथजी शिंदे येत आहेत. त्यांचं दर्शन घेऊन त्यांना आशीर्वाद द्या. या कोकणामध्ये देव मोठ्या संख्येने देवतांना मानणारे प्रत्येक गावात मंदिर आहे. देवाचं मंदिर आहे. त्यांना साकडा घाला की परत ते आमच्या महाआघाडीचं सरकार येऊ द्या आणि आमचं कल्याण होऊ द्या, आमची प्रगती होऊ द्या. आणि त्यासाठी तुम्ही आमच्या निलेश राणे यांना मतदान कराल असं. आणि त्याचप्रमाणे एकनाथजी शिंदे आणि त्यांचे सहकारी आहेत, आमचे सावंतवाडीचे दीपक केसरकर आणि देवगडचे आमचे नितेश राणे यांनाही प्रचंड मताने निवडून देऊन तुमची सेवा करण्याची संधी त्यांना द्याल अशी अपेक्षा करतो. बांधवानो, परत एकदा तुमचे आभार मानतो. 5 तास तुम्ही आम्हाला दिले.
एका जागेवर खिळून बसणं ही अशक्य प्राय गोष्ट तुम्ही केलीत. कुठल्या शब्दाने तुमचे आभार मानू हा माझ्यासमोर प्रश्न आहे. मी माझ्या रामेश्वराला प्रार्थना करतो, तुम्हा सर्वांना दीर्घ आयुष्य आणि उत्तम आरोग्य माझ्या रामेश्वराने द्यावं. तुमच्या मनकामना माझ्या रामेश्वराने पूर्ण करोत. मंचकावरील तुमच्या सकट मंचकावर असलेल्या सर्वांना हीच प्रार्थना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. मुख्यमंत्री वर येत आहेत, वर येत आहेत, स्वागत करा. हॅलो. ढोल ताशांच्या गजरामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन होत आहे. गेले मागचा कित्येक वेळ आपण ज्या प्रतीक्षेची उत्कटतेने वाट बघत होतो, राणे साहेबांच्या प्रफुल्लित मनोगतानंतर या वातावरणामध्ये एक चैतन्य आलेलं आहे आणि हा जल्लोष, हे वादळ असंच घोंगावणार आहे कोकणच्या विकासासाठी आणि याचं रणशिंग फुंकलं जाणार आहे. आणि हे रणशिंग फुंकण्यासाठी आपल्या महाराष्ट्राचे दमदार नेतृत्व माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाची आणि त्यांच्या उपस्थितीची आपण सगळेच वाट बघत आहोत. या दरम्यान सगळ्यांच्या अलोट उत्साहामध्ये व्यासपीठावर माननीय एकनाथराव शिंदे साहेब अगदी काही क्षणातच या ठिकाणी स्थानापन्न होतील आणि आपल्या समोर आपल्या महाराष्ट्राचे बुलंद नेतृत्व एकनाथराव शिंदे साहेब, आपल्या सगळ्यांचे लाडके मुख्यमंत्री यांचं आगमन झालेलं आहे. घोषणा आणि जल्लोषबाजी महायुतीचा हा महामेळावा मी विनंती करतो या ठिकाणी स्वागत केलं जावं. माननीय नारायणराव राणे साहेब यांच्या शुभ हस्ते एकनाथजी शिंदे साहेब यांचं स्वागत केलं जाईल. त्या ठिकाणी कोकणचं बुलंद नेतृत्व आपले सगळ्यांचे लाडके खासदार माननीय नारायणराव राणे साहेब या ठिकाणी स्वागत करत आहेत. हा स्वागताचा सोहळा, हा हृदयपूर्वक स्वागताचा सोहळा या महायुतीच्या महामेळाव्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांचं आगमन झाल्यानंतर या ठिकाणी हे स्वागत होत आहे. यानंतर स्वागत करण्याची विनंती मी करतो. रवीजी फाटक साहेबांचं देखील या ठिकाणी स्वागत होईल. अंग्रेजींना विनंती आहे की रवीजी फाटक साहेबांचं दीपकभाई केसरकर सरांचं या ठिकाणी स्वागत केलं जावं. सणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोबुनी कोकणवासियांतर्फे होणारं स्वागत व्यासपीठावर होत आहे. सणांसाठी राब राबतो, महाराष्ट्राचा बुलंद आवाज मंत्री महोदय माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांचं स्वागत झालेलं आहे. मी विनंती करून स्टेजवर कोणीही गर्दी करू नये, कारण मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यानंतर आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत. मी विनंती करतो यानंतर शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करू. या ठिकाणी आदर्शांना वंदन केलं जाईल. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला आदरांजली वाहिली जाईल. आम्ही शिवाचे सैनिक, राईच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर त्यांनी अभिराज्य गाजवलं. ते महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज भारतीय लोकशाहीचे
संघराज्याचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंदजी तिघे साहेब यांच्या स्मृतीला आणि त्यांच्या प्रतिमेला अभिवादन केल्यानंतर या ठिकाणी मान्यवर व्यासपीठावर पुनश्च एकदा स्थानापन्न होतील. हे घोंगावणारं वादळ, हा जल्लोष आणि हे रणशिंग या ठिकाणी फुंकलं जाणार आहे विजयाची अथक लढ्याची विजयी पताका घेऊन. आणि गेली 2 ते 2.5 वर्ष निर्णय वेगवान, सरकार गतिमान या उक्तीप्रमाणे जनसामान्यांच्या मनावर ज्यांनी अधिराज्य गाजवलं, आपल्या महाराष्ट्र सरकारचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. हा आपल्या सगळ्या कोकण वासियांसाठीचा बहुमूल सन्मान आहे. या कोकणच्या लालभूमीमध्ये एकनाथजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी जल्लोषपूर्ण आपण स्वागत करतो आहोत. या ठिकाणी पुढील निवडणुकीची पार्श्वभूमी लक्षात घेता जाहीर प्रवेश होतो आहे. बुलंद नेतृत्व माननीय निलेशजी राणे साहेबांचा भगवा ध्वज आणि शिवधनुष्य हातामध्ये घेऊन या ठिकाणी जाहीर प्रवेश केला जातो आहे. हेऊन शिवधनुष्य, हेऊन हिंदुत्वाची जाण, पुन्हा धनुष्यबाण. हेऊन शिवधनुष्याची जाण, पुन्हा एकदा धनुष्यबाण. अशा उक्तीप्रमाणे या ठिकाणी नवी दिशा, अध्याय नवा, कुडाळ मालवणला बदल हवा. हेऊन हिंदुत्वाची जाण, पुन्हा उचलूया धनुष्यबाण. हिंदुत्वाची आण घेऊन हा आवाज घुमतो दाही दिशाना. शिवरायांचा अंतरंगात मनात कणखर बाणा. हे शिवधनुष्य उचललेलं आहे विजयाचं रणशिंग फुंकण्यासाठी. या कोकणच्या लाल भूमीमध्ये, या कोकणच्या सांस्कृतिक भूमीमध्ये या ठिकाणी नवा बदल घडविण्यासाठी आपण सगळेच सज्ज होऊया. अशा पद्धतीचं शिवधनुष्य उचलल्यानंतर हिंदुत्वाची आण आणि जाण आणि पुन्हा एकदा शिवधनुष्य उचलूया आपण शिवधनुष्य, अशा पद्धतीचा नारा देत यानंतर आपण ज्यांच्या संबोधनासाठी उत्सुक आहोत ते आपल्या सगळ्यांचेच लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब एवढ्या लांबून प्रवास करून खास आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं अनुभवाने आणि आपल्या कणखर बाणाने तेजाळणारं संबोधन आहे ते आपण याच ठिकाणी ऐकणार आहोत. दरम्यान या ठिकाणी निलेशजी राणे साहेब आणि सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, जिल्हाध्यक्ष, जिल्हा कमिटी यांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत होत आहे. हा आपला सिंधुदुर्ग वासियांतर्फे कुडाळ मालवण मतदारसंघातील पदाधिकारी, महिला कमिटी, महिला आघाडी आणि माननीय निलेशजी राणे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हे स्वागत आणि हा सत्कार केला जातो आहे. तुमच्या सगळ्यांचा बुलंद आवाज माननीय नारायणराव राणे साहेब देखील या सोहळ्याला उपस्थित आहेत. दुमदुमणारा ढोल आणि या ठिकाणी आपल्या सगळ्यांचा जल्लोष या वातावरणामध्ये आता माननीय मुख्यमंत्री साहेब यांना मी विनंती करतो की आपल्या संपूर्ण जनतेला त्यांनी संबोधन करावं. आपल्या समोर सादर होत आहे मनोगत माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेब. छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. आजच्या महायुतीच्या मेळाव्याला उपस्थित आदरणीय ज्येष्ठ नेते, माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे साहेब, माजी खासदार, आणि आता माजी खासदार म्हणजे तो आलाच आपल्याकडे आहे, निलेश राणेजी, आमदार नितेश राणे, आमचे मंत्री शालेय शिक्षण दीपक केसरकरजी, रवींद्र फाटक, किरण सामंत, संजय आंग्रे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेना, भाजपा आणि राष्ट्रवादी महायुतीचे सर्व व्यासपीठावरील पदाधिकारी,
कार्यकर्ते, बांधव, भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी आपलं स्वागत करत असताना आपली दिलगिरी व्यक्त करतो. कारण आपण 4 वाजल्यापासून 3 वाजल्यापासून या ठिकाणी आलेला आहात आणि मला यायला उशीर झाला, त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. खरं म्हणजे आजचा दिवस शिवसेनेसाठी आणि कोकणवासियांसाठी ऐतिहासिक दिवस आहे. निलेश राणे हे आज स्वगृही परतलेत, हातात धनुष्यबाण घेतलाय. खरं म्हणजे मी म्हणेन ही एक प्रकारची घरवापसी आहे आणि यासाठी मी निलेश राणे यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. खास करून मी नारायण राणे साहेबांना धन्यवाद देईन की त्यांनी निलेश राणे यांच्या शिवसेना प्रवेशासाठी होकार आणि परवानगी दिली. मी त्यांचं मनापासून धन्यवाद, त्यांचा आभार मानतो. आणि नितेश राणेचं पण अभिनंदन करायला पाहिजे, त्यालाही शुभेच्छा देतो. खरं म्हणजे खऱ्या अर्थाने आजच्या या प्रवेशामुळे खऱ्या अर्थाने महायुतीच्या प्रचाराला सुरुवात झालेली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि निलेश राणे यांच्या आजच्या या शिवसेना प्रवेशामुळे कुडाळ, मालवण या भागामध्ये शिवसेना म्हणजे महायुतीची ताकद एक प्रकारे वाढलेली आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये नारायण राणे साहेबांना कुडाळमधून 26,000चा लीड होता वाटतं, 26,000चा. मला विश्वास वाटतोय तुम्ही एवढा वेळ आज या ठिकाणी थांबलेला आहात, यावरून माझा विश्वास डबल झाला आहे की 26,000चं लीड 52,000 झाल्याशिवाय राहणार नाही, याची गॅरंटी आहे मला. राणे साहेबांचा विजय ये तो एक झांकी है, अब शिवसेना निलेश राणे अभी बाकी है. मी निलेश राणे यांचं मनापासून स्वागत करतो, कारण हे सगळं चर्चा आपली बऱ्याच दिवसापासून चालली होती. खऱ्या अर्थाने त्यांनी शिवसेनेत येतो, मी त्यांना म्हणालो शिवसेनेत यायचं आहे, शिवसेना आणि भाजप वेगळं नाही. आणि खऱ्या अर्थाने त्यात प्रवेश त्यांनी केला, याचा आनंद आणि समाधान मला आहे. दिवाळीत तर तुम्ही फटाके फोडाल, पण निलेश राणे यांच्या विजयाचे 23 तारखेचे फटाके फोडायला देखील मी या ठिकाणी येईन. आणि त्यासाठी देखील विजयाबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे निलेशने शिवसेनेचं धनुष्यबाण उचलण्याचा निर्णय घेतला. एक काळाची गरज. आणि खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं तर राणे साहेबांनी जिथून सुरुवात केली तिथं निलेश आलाय. शिवसेनेतून त्यांची सुरुवात झाली, हा योगायोग आहे आणि एक वर्तुळ पूर्ण झालेला आहे. आणि खऱ्या अर्थाने नव्याची सुरुवात आजच्या दिवसापासून होती आहे, याचा मला खूप आनंद आहे. धनुष्यबाण कोकणच्या सुपुत्राच्या हातात शोभून दिसतोय, बघितलं मी. धनुष्यबाण पण मजबूत बनवलाय. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी आज निलेश राणे यांचा शिवसेना प्रवेश
म्हणजे महायुतीलाच एक प्रकारचं बळ, एक प्रकारची ताकद मिळालेली आहे. खरं म्हणजे महायुती सरकार गेल्या 2-2.25 वर्षापासून या ठिकाणी काम करते आहे. आणि आपण पाहिलं की 2.5 वर्ष महाविकास आघाडी सरकार या राज्यात काम करत होती. मी देखील त्या सरकारमध्ये होतो. परंतु काय कारभार होता, किती कामांना स्थगिती होती, किती कामांना ब्रेक लावला होता, किती कामांना स्टे दिला, सगळं ठप्प होतं. आणि म्हणून त्याचबरोबर योजनांच्या नावाचा तर काय विषय नव्हता. आणि म्हणून ते 2019ला आपण सर्वांनी या राज्यामध्ये शिवसेना भाजपा युतीचं सरकार आलं पाहिजे म्हणून जे मॅन्डेट दिलं, मतदान केलं, त्याचा विश्वासघात आणि आपल्या मतांची बेईमानी केली. आणि म्हणून 2-2.25 वर्षापूर्वी या एकनाथ शिंदेने धाडस केलं आणि या राज्यात सरकार महायुतीचं आणलं. चालू सरकार आम्ही सोडलं, पाय उतार झालो. लोक सरकारच्या बाजूने जात असतात, आम्ही सरकारच्या विरुद्ध दिशेने गेलो. कारण बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले, तत्व सोडली, शिवसेनेचे विचार वैचारिक भूमिका सोडली, फक्त केवळ कुर्सी आणि सत्तेसाठी. आणि त्यामुळे आम्ही त्या सत्तेपासून दूर गेलो, लांब गेलो, उतरलो. आणि त्यानंतर सर्वसामान्य माणसाच्या मनातलं सरकार आलं पाहिजे ही भावना ओळखून आम्ही जे काम केलं त्याबद्दल मी नक्की बोलतोय. परंतु बाळासाहेबांच्या विचारांशी ज्यांनी बेईमानी केले त्याचा पराभव करण्यासाठी निलेश राणे शिवसेनेमध्ये आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 2दा पराभूत करणाऱ्या काँग्रेस समोर गुडघे टेकले, त्यांचा पराभव करण्यासाठी निलेश राणे शिवसेनेत आले. कोकणाच्या विकासात कायम खोडा घालणाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी निलेश राणे शिवसेनेमध्ये आले. आणि त्याचबरोबर विरोधकांना देखील चारी मुंड्या चित करण्यासाठी निलेश राणे शिवसेनेमध्ये आले. आणि त्याचबरोबर कुडाळ मालवणचा विकास करण्यासाठी देखील निलेश राणे शिवसेनेमध्ये आलेत. मी त्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो. त्यामुळे इथली जनता जी आहे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. हे चित्र आज आपण पाहतोय. एवढा वेळ कोण थांबतं, एवढा वेळ कोणाला पडली आहे. परंतु आपले प्रेम राणे साहेबांवर आपण जे प्रेम करता त्या प्रेमाची या ठिकाणी पोच पावती तुम्ही दिलेली आहे. आणि खऱ्या अर्थाने एवढे कार्यकर्ते निलेश राणे यांच्या प्रचारात उतरले तर समोरच्याचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. निलेश आपल्याच मित्रपक्ष भाजपातून येतोय, नितेश भाजपमध्ये आहे, राणे साहेब आहेत. आणि एका वेगळं नाही, ताटातलं वाटीत आणि वाटातलं ताटात आम्ही सगळे एक आहोत, एक विचाराचे आहोत, एका जीवाभावाचे आहोत. आमची वैचारिक भूमिका सारखी आहे. आणि म्हणूनच आजचा हा प्रवेश ऐतिहासिक आहे. गेली 30 वर्ष एका विचाराचं राजकारण आम्ही केलं आणि मराठी माणसांचं रक्षण करणं, हिंदुत्वाचं रक्षण करणं, या राज्याचा विकास करणं हाच आमचा अजेंडा आहे. सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणणे हा आमचा अजेंडा आहे. मला काय मिळालं, माझं काय, यापेक्षा माझ्या राज्यातल्या जनतेला काय मिळालं, महाराष्ट्राला काय मिळालं हे बघणारे आम्ही लोक आहोत. आणि म्हणून हा फरक आहे. फरक आहे. महाविकास कोकण हा खऱ्या अर्थाने शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेबांच्या आदेशावर जीवाला जीव देणारी ही कोकणी माणसं राणे साहेबांनी तर ते दाखवले. एक शाखा प्रमुख ते राज्याचा मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, इथपर्यंत जो खडतर प्रवास, संघर्षमय प्रवास आम्ही पाहिलेला आहे. राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी विधानसभेत काम केलेला, संघटनेमध्ये काम केलेला आणि मी पाहिलं की कार्यकर्ता कसा जपायचा,
तर ते नारायण राणे साहेबांकडून शिकायचं. कार्यकर्त्याच्या पाठीशी कसं उभं राहायचं हे राणे साहेबांकडून शिकायचं. आणि म्हणून आज या ठिकाणी जे शिवसेना वाढली आहे, शिवसेना वाढती आहे, महायुती वाढती आहे, आता भाजप वाढती आहे. खासदार म्हणून निवडून आले आणि जवळपास किती लाखाने लीडनी 50,000. म्हणजे सगळे बोलत होते की काय फेक नरेटिव्ह पसरवलं, काय काय केलं, काय संविधान बदलणार म्हणाले, अमक्याला आरक्षण देणार नाही, आरक्षण घालवणार. अशा परिस्थितीत राणे साहेबांना तुम्ही विजयी केल्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे कोकणात त्या काळात शिवसेना वाढवण्यामध्ये राणे परिवाराचा मोठा वाटा होता. मी पाहिलंय ती पोटनिवडणूक मी बघितली. या ठिकाणी राणे साहेबांचा एवढा जो काही आदर आणि प्रेम होतं की आम्ही प्रचाराला आलो होतो, पेट्रोल पंपावर पेट्रोल पण मिळत नव्हतं, हॉटेलमध्ये चहा पण नव्हती, आम्हाला मिळत होते रविवार. असं प्रेम राणे साहेबांवर केलं कारण त्यांनी स्वकर्तृत्वावर या ठिकाणी संघटन वाढवलं, मोठं केलं. परंतु ज्यांना इनसिक्युरिटी असते, स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास नसतो, त्यांना मास लीडर चालत नाही, त्याला कर्तृत्ववान माणसं चालत नाहीत. आणि मग कर्तृत्ववान माणसं घालवायची कशी हे त्याच्यात मी जात नाही. राणे साहेबांनी शिवसेना का सोडली आहे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, मी त्याच्यात जाऊ इच्छित नाही. परंतु या ठिकाणी एवढंच सांगतो की शिवसेनेत कधीच फाटाफूट झाली नसती तर शिवसेनेला आव्हान देणारा कोणताच पक्ष नसता. पण या ठिकाणी का केलं, कशासाठी केलं, हे एक कद्रू वृत्ती, जे कद्रू वृत्ती म्हणतात त्या वृत्तीमुळे, म्हणजे स्वतःच्या नेतृत्वावर ज्यांना विश्वास नाही अशी लोक, अशी माणसं घालवतात. मग राणे साहेब असतील, राज ठाकरे असेल किंवा अनेक लोक आहेत. आणि मी माझ्यासोबत 50 आमदार आज शिवसेनेतून बाहेर पडले. का पडले? सत्ता सोडली. याचं कारण शिवसेनेतून नाही, शिवसेना आम्ही सोबत नेली, धनुष्यबाण आम्ही वाचवला आणि शिवसेना वाचवली, शिवसैनिकाचं खच्चीकरण आम्ही वाचवलं. आणि म्हणून आज या सरकारमध्ये सर्वसामान्य माणसाला आज न्याय देण्याचं काम आम्ही करतोय. आणि आज त्याची काय परिस्थिती झाली बघा. पूर्वी बाळासाहेब होते, राणे साहेब तर जवळून पाहिलंय, बाळासाहेब होते त्यावेळेस सगळे लोक दिल्ली पासून कुठूनही मातोश्रीवर यायचे. आज दिल्लीतल्या गल्ली गल्लीमध्ये फिरावं लागतंय, मला करा, मला करा, माझा चेहरा करा. त्यांचा चेहरा जर त्यांच्या मित्र पक्षांना चालत नाही, ते महाराष्ट्राला कसं चालेल? आणि म्हणून आमच्याकडे ते नाही. आम्ही मला काय मिळेल यापेक्षा महाराष्ट्राला काय मिळेल, या सर्वसामान्य जनतेला काय मिळेल हे पाहणे आम्ही आहोत. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकही उभाटाचा कोकणात आला नाही ना, एकही खासदार आला. लोकसभेमध्ये कोकण ह्या बालेकिल्ला असताना एकही खासदार उभाटाचा आला नाही. आणि शिवसेना आणि उभाटा लढत झाली. 13 जागेवर आम्ही समोरासमोर लढलो, धनुष्यबाण आणि मशाल. 13 पैकी 7 जागा धनुष्यबाणाने जिंकल्या. हा इतिहास आहे. सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल घडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी काम करतो. खरं म्हणजे राणे साहेब काय, राणे साहेबांच्या मी सोबत काम केलंय, त्यांचं काम मी पाहिलेलं आहे. आणि म्हणून 24/7 काम करणारे लोक आम्ही आहोत. म्हणून या ठिकाणी आज राज्यामध्ये जर पाहिलं तर शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष ही मूळ युती गेल्या 30 वर्षापासून काम करते. ही सगळ्यात जुनं आपलं गठबंधन आहे.
परंतु त्याला कलंकित करण्याचं काम ज्यांनी केलं, आज त्यांची परिस्थिती काय? आज त्यांना मिळालेली जी मतं आहेत ही काँग्रेसची वोट बँक आहे, ही आलेली सूज आहे. आणि या निवडणुकीमध्ये मी आपल्याला सांगतो की ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले आणि ज्यांनी वेगळी भूमिका घेतली या निवडणुकीत विधानसभेच्या, त्यांना जनता त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. खरं म्हणजे कोकणातल्या भूमीने एका हातात धनुष्यबाण, एका हातात कमळ उचललंय आणि खऱ्या अर्थाने आज महायुती जे आमच्या बरोबर अजितदादा आहेत, राष्ट्रवादी पण आहे, आणि मग या ठिकाणी महायुतीचं सरकार स्थापन झाल्यापासून आम्ही एकच काम केलं, सगळ्यांना विश्वासात घेऊन सर्वसामान्य माणसाला काय मिळालं पाहिजे ते देण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून देशाचे लोकप्रिय आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास हा मंत्र आम्ही या राज्यामध्ये डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून पुढे नेतोय, याचा देखील मला आनंद आणि समाधान आहे. कारण आज अनेक प्रकल्प आपण सुरू केले, अनेक प्रकल्प आपण पूर्ण केले आणि त्याचबरोबर अनेक कल्याणकारी योजना या ठिकाणी आपण सुरू केल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हे आपण पाहिलं. आज गावागावामध्ये या योजनेबद्दल माझ्या लाडक्या बहिणींमध्ये एक वेगळा विश्वास निर्माण झाला, कारण त्यांच्या हाताला काम मिळते. त्यांना स्वतःचं आर्थिक जे काही स्वातंत्र्य त्यांना मिळाले, त्यांच्या स्वतःच्या सही शिवाय पैसे काढू शकत नाही. ही योजना बंद पाडण्यासाठी देखील महाविकास आघाडी कोर्टात गेली. माझ्या लाडक्या बहिणींना म्हणाले, काय तुम्ही भीक देताय का, विकत घेताय का, लाच देताय का? अरे काही बोलायला लागले. परंतु या लाडक्या बहिणी ज्यांनी त्यांच्या योजनेमध्ये खोडा घातलाय, त्यांना योग्य वेळी जोडा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा देखील विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि लाडक्या बहिणींना हे सांगतो, 1500 रुपयावर सरकार तुम्हाला थांबवणार नाही. तुम्हाला हे सरकार माझ्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लाडक्या बहिणींना लखपती बनवल्याशिवाय राहणार नाही, हा देखील विश्वास या ठिकाणी देतो. काही लोक म्हणाले लाडक्या भावाचं काय? लाडक्या भावाला पण आम्ही आतापर्यंत राणे साहेब या देशात हे आपलं पहिलं राज्य आहे प्रशिक्षण भत्ता स्टायपंड देणार. 6,000, 8,000, 10,000 लाडक्या भावांना पण आपण दिले. मुलींचं शिक्षण, डॉक्टर, इंजिनियर, वकील काय जे व्हायचं आहे त्यांना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. एक मुलीने आत्महत्या केली, 50% पण ती भरू शकत नव्हती. वडिलांवर आपला भार नको म्हणून आत्महत्या केली. इंजिनिअरिंगला शिकत होती. त्याच दिवशी या एकनाथ शिंदेने निर्णय घेतला, माझ्या राज्यातल्या सर्वसामान्य मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं असेल तर त्यांना 100% फी माफ करण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांसाठी योजना केली 6,000, मोदी साहेबांचे 6,000 आपले. पीक विमा योजना 1 रुपयात पीक विमा योजना केली. आता 7.5 HP ची पंपाने शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना देखील वीज बिल माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला. खूप निर्णय आहेत, त्या निर्णयामध्ये मी जात नाही, परंतु मी एवढंच सांगतो, राणे साहेबांनी देखील त्यांच्या MSMEच्या माध्यमातून अनेक लोकांना पायावर उभं केलं. मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजनेच्या माध्यमातून आपण अनेक लोकांना स्वतःच्या पायावर उभं केलं आणि म्हणून हजारो लाखो लोकांना आज या कोकणात देखील उद्योग आणण्याचं काम उद्योग मंत्री सरकार करताय. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की इथं केसरकर आहेत, त्यांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून देखील शिक्षण क्षेत्रामध्ये जे काही चांगलं आमूलाग्र बदल घडवायचे ते आपण घडवतो. आणि म्हणून मी आजचा दिवस जो आहे हा अतिशय महत्वाचा आहे. आता आपलं निलेश राणे यांचं मी स्वागत केलेलं आहे. राणे साहेब, आता आपला कोरम पूर्ण झालेला आहे आणि खऱ्या अर्थाने विकासाला चालना देण्याचं काम आपण करतोय. आज मुंबई गोवा हायवे रस्त्याचा देखील आपल्याला खूप त्रास, म्हणून MSRDCच्या माध्यमातून मुंबई गोवा सिंधुदुर्ग डायरेक्ट समृद्धी एक्सप्रेस सारखा ऍक्सेस कंट्रोल रोड आपण करतोय. त्याचा आता DPR आणि टेंडरिंग झाली आहे.
कोस्टल हायवेला आपण गती दिली आहे. आपले मुंबई आपला वसई विरार अलिबाग कॉरिडॉर आपण करतोय आणि त्याचबरोबर दिघी बंदर जे आहे ते देखील आपण डेव्हलप करतोय आणि खूप मोठ्या प्रमाणावर मी आता विकासाच्या बाबतीमध्ये एवढे प्रकल्प आहेत. आपलं कोकण विकास प्राधिकरण आपण केलंय, त्या माध्यमातून देखील आपल्या या कोकणाचा बॅकलॉग आपण भरून काढणार आहोत आणि म्हणून विकास डेव्हलपमेंट हेच आपलं महत्वाचा अजेंडा आहे. आणि म्हणून मी आज तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो की आपण राणे साहेबांच्या नितेश राणेच्या पाठीशी जसे राहिलात तसेच निलेश राणेच्या पाठीशी देखील खंबीरपणे उभे राहा. हा एकनाथ शिंदे आपल्यासाठी एवढंच सांगतो की आणि जे 2.5 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार 2-2.25 वर्षाचं महायुतीचं सरकार या दोघांच्या कामाची तुलना करा. आम्ही हे काम घेऊन जनता जनार्दनाच्या दरबारात जाऊ आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या. आणि म्हणून मला विश्वास आहे 2-2.25 वर्षात केलेल्या कामाची पोचपावती या निवडणुकामध्ये महायुतीला जनता दिल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये महायुतीचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आपल्याला विश्वास व्यक्त करतो. निलेशला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप त्याचं अभिनंदन. आणि तुझ्या पाठीशी हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे ही खात्री देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब. कुणाला ही विनंती आहे सगळ्यांना की कुणीही जागेवरून उठू नये. या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब यांनी आपल्याला संबोधन केलेलं आहे आणि हा विकासाचा रथ पुढे घेऊन जायचा असेल तर महायुती सरकारला पुन्हा आपल्याला आणावंच लागेल अशा पद्धतीचा सकारात्मक संदेश आणि ही युती आहे ती सकारात्मक कृती करून दाखवेल असा आशावाद या ठिकाणी आपल्याला माननीय मुख्यमंत्री महोदय साहेब एकनाथराव शिंदे यांनी आपल्या खळखळत्या मनोगताने दिला आणि आपण एवढा अलोट जनसमुदाय आहे तो या ठिकाणी उपस्थित राहिला. या दरम्यान अजूनही आभार प्रदर्शन व्हायचं आहे. विनंती आहे एकनाथराव शिंदे साहेब आपली काही वेळातच या ठिकाणाहून रजा घेणार आहेत पण आपल्या बरोबर ते जोडले गेले आहेत, असेच जोडले राहणार आहेत. याचं मूर्तिमंत उदाहरण त्यांच्या बोलण्याच्या प्रत्येक वाक्यातून आपणाला आलं. या दरम्यान आभार व्यक्त करण्यासाठी मी दादा साहिल यांना या ठिकाणी आमंत्रित करतो. धन्यवाद. आभार सर्वप्रथम आपल्या सगळ्या जनता मायबाप जनार्दनाचे. आणि एवढा 4 वाजल्यापासून आपण सर्वजण या वेळेपर्यंत मोठ्या संख्येने उपस्थित राहतात त्याबद्दल प्रथमतः आपले आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे लाडके एकनाथ भाऊ यांचे देखील आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय व्यस्त कार्यक्रमात असून देखील आजच्या या महामेळाव्यासाठी उपस्थिती लावली. त्याचबरोबर उपस्थित सन्माननीय मंत्री महोदय केसरकर साहेब, सन्माननीय राणे साहेब, सन्माननीय नितेशजी राणे साहेब, सन्माननीय निलेशजी राणे साहेब, सन्माननीय पाठक साहेब, उपस्थित सर्वच मान्यवरांचा या ठिकाणी आभार व्यक्त करून या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि मीडियाचे सर्व प्रतिनिधींचा आभार व्यक्त करून आजच्या या मेळाव्याची सांगता झाली. आपण सर्वजण पुन्हा एकदा विजयी मेळाव्यासाठी एकत्र जमण्याचा संकल्प करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो, सणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो. संकटात पाय रोवुनी